Ma'am, welcome. Welcome, ma'am. Yes, welcome. Thank you. Morning, everyone. Good morning, Dr. Saling. हो. Namaste. नमस्ते. Hmm. छान वाटलं Yes, ऑनलाईन yes. का होईना भेटून. Oh, नक्की. That's right. येस. सुरू करा बागुल मॅडम. 10:30 वाजले. ओके मॅम. ओके. वेलकम. नमस्कार. के वाघ एज्युकेशन सोसायटीचे के वाघ कॉलेज ऑफ एज्युकेशन नाशिक आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ प्राध्यापक रामताकावले संशोधन व विकसन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या 1 वीक फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये मधील 6व्या दिवसातील पहिल्या सत्रात मी डॉक्टर विद्या बागुल सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या सत्रात उपस्थित असलेल्या इमर्टस प्रोफेसर कविता साळुंके, संचालक प्राध्यापक रामताकवले संशोधन व विकसन केंद्र, डॉक्टर भूषण कर्डिले, प्राचार्य के वाघ कॉलेज ऑफ एज्युकेशन, आजच्या सत्रातील मार्गदर्शक म्हणून लाभलेल्या प्रोफेसर ज्योती बावणे मॅडम, डिव्हिजन ऑफ एज्युकेशन रिसर्च, NCERT, न्यू दिल्ली, या सर्व मान्यवरांचे आणि उपस्थितांचे मी आयोजकांच्या वतीने स्वागत करते. दिनांक 14 ऑक्टोबर पासून सुरू असलेल्या या फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये NEP 2020 अँड हायर एज्युकेशन, लर्निंग इव्हॅल्युएशन, न्यू पेडागॉगी, कोऑपरेटिव्ह लर्निंग, ऍक्टिव्ह लर्निंग, प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग, डिजिटल लर्निंग, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी यासारख्या वैविध्यपूर्ण विषयांवर राष्ट्रीय स्तरावरील विविध तज्ञांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. त्याचप्रमाणे आज देखील सिनेरिओ बेस्ड लर्निंग यासारख्या नाविन्यपूर्ण आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी नवा असलेला विषय यासाठी आपल्याला प्रोफेसर ज्योती बावणे मॅडम लाभलेले आहेत. मॅम यांचे शिक्षणशास्त्रातील कार्य हे खरंच खूप मोठे आहे. त्यांचा थोडक्यात परिचय मी इथे सर्वांना करून देऊ इच्छिते. प्रोफेसर ज्योती बावणे मॅम यांचे शिक्षण BSc फिजिक्स, MSc इन सायकोलॉजी, PhD इन एज्युकेशन असून त्यांचा आजपर्यंत आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय तसेच राज्य स्तरावरील त्यांना एकूण 15 रिसर्च प्रोजेक्ट प्राप्त झालेले आहेत आणि ते सगळे रिसर्च प्रोजेक्ट त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण देखील केलेले आहेत. प्रोफेसर ज्योती बावणे यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत एकूण 11 विद्यार्थ्यांनी PhD तर 14 विद्यार्थ्यांनी MPhilचे कार्य पूर्ण केलेले आहे. मॅडमांच्या लेखनासंदर्भात बोलायचे झाले तर त्यांचे 2 पुस्तके ही आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि 1 पुस्तक राष्ट्रीय स्तरावर प्रकाशित झालेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचे अनेक रिसर्च पेपर देखील पब्लिश झालेले आहेत. प्रोफेसर ज्योती बावणे यांनी राष्ट्रीय स्तरावर रिसर्च स्कॉलर अँड प्रिन्सिपल यांच्यासाठी कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्रामचे यशस्वीरित्या आयोजन केलेले आहे. विविध राष्ट्रातील स्तरावरील वर्कशॉप, ओरिएंटेशन प्रोग्राम यांचे देखील त्यांनी कोऑर्डिनेशन केलेले आहे. प्रोफेसर ज्योती बावणे यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील 2008 ला फुल ब्राईट फेलोशिप, 2012 साली इरस्मस मुंडस ही स्कॉलरशिप, तर 1993 आणि 98 मध्ये राष्ट्रीय स्तरावरील UGC कडनं प्राप्त झालेली PhD ची स्कॉलरशिप देखील मॅडमने प्राप्त केलेली आहे. 2010 आणि 11 साली त्यांच्या रिसर्च पेपरला बेस्ट रिसर्च पेपर म्हणून अवॉर्ड प्राप्त झालेला आहे. 2010 साली मेस्टा करून देण्यात येणाऱ्या डॉक्टर रवींद्र दवे पुरस्कारांनी देखील मॅडमांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आज असे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला सिनारिओ बेस्ड लर्निंग या विषयासाठी व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत. मी अधिक वेळ न घेता प्रोफेसर ज्योती बावणे मॅम यांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शन व्याख्यानाला सुरुवात करावी. धन्यवाद. Yeah, thank you, Bagul madam. Yeah, Thank good you, morning, everyone. आणि इंग्रजीत बोलले चालेल ना? चालेल का? इंग्रजी, मराठी, Yes, ma'am. हिंदी. Yes. चालेल. ओके. मध्ये मध्ये बोलेल मी मराठी आणि हिंदीमध्ये पण. Good morning, everybody. I'm here speaking from New Delhi. Today is a holiday, so I'm speaking from home. But it is a pleasure to meet all of you and interact with you
and I would like to thank the KK College of Wagh College of Education and the Yashwantrao Chavan Maharashtra Vidyapit for giving me this opportunity to speak to a group of, I'm sure because in most of them are doctorate, so you're also esteemed educationist. So I hope there is some more of sharing and also kind of interaction in my presentation will take place. Let me try to share my presentation and let me see if it's sharing. Yeah, can you see that? Yes. Yes. Lale? Okay, Yes. good. Thank you. Yes, ma'am. Yeah. Yes. Oh, yeah, good, good. So I'm going to speak something about the scenario-based learning. Okay, let me, before I go to details of it, um, I would like to recall back. I mean, let us just try to what do you say? Reflect on the new education policy 2020, which was been presented by the government of India, and there are salient features of this policy. या policy मध्ये खूप मुख्य मुद्दे जे आय वुड लाईक टू हायलाइट. वन इज एक सर्वात मोठा मुद्दा होता की आपल्याला ह्या रोट लर्निंगच्या कल्चरच्या पासून दूर व्हावं लागले. वी हॅव टू मूव्ह अवे फ्रॉम द कल्चर ऑफ रोट लर्निंग. That is something which has been very strongly emphasized in the policy, especially at the school education level. आणि त्यांचं हे पण म्हणणं होतं की that the teaching learning process rather than it is like more of a give and take, like teacher speaks and the student just receives the information. It should be more of an engaging process where something that helps the student even to think, maybe interact with the teacher. So that is a kind of a school education they are trying to see if we can nurture in the coming for the coming generations. And that is the reason they said that we need to make space for critical learning rather than just accepting what goes around. Is it possible to think critically? थोडा विचार करता येईल का मुलांना? म्हणजे त्यांना थोडं प्रोत्साहित करायला लागेल की तुम्ही पण थोडा विचार करा की सध्याच्या सिच्युएशन मध्ये काय बदलाव आणायचं की नाही. जस्ट नॉट ऍक्सेप्ट थिंग्स ॲज इट इज. अँड दॅट इज द रिझन दे से वी नीड टू फोकस ऑन ऍप्लिकेशन्स अँड प्रॉब्लेम सॉल्विंग. म्हणजे थोडक्यात जे काय कन्सेप्ट शिकवलं जाते वर्गामध्ये त्याचं आपण कसं रियालिटीमध्ये किंवा प्रत्यक्ष जेव्हा आपण त्या सिच्युएशन असताना तो कसं आपण अप्लाय करू शकतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली काही कन्फ्लिक्ट असेल काही प्रॉब्लेम्स असेल तर हाऊ डू वी सॉल्व्ह दोज प्रॉब्लेम. ते त्याचं कसं आपण सोल्युशन्स काढू शकतो. सो दिस इज व्हॉट इज अ काइंड ऑफ experience we need to provide to children for today. And that is one reason they've also been if you look into there are two other documents apart from the new education policy 2020 खूप महत्वाचं आहे. Maybe you should look, you will google, you will get, that is the national curriculum framework for फाउंडेशन स्टेज. अँड दुसरा डॉक्युमेंट आहे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क फॉर स्कूल एज्युकेशन. हे खूप मुख्य डॉक्युमेंट्स आहे बिकॉज व्हॉट एव्हर दी पॉलिसी जे म्हणते 2020 पॉलिसी जे जे सांगितलं आहे त्यांचे काही रेकमेंडेशन्स आहेत त्याची ट्रान्सलेशन या करिक्युलम फ्रेमवर्क मध्ये केलं जातं. आणि हे इनफॅक्ट दिस इज अ नॅशनल फ्रेमवर्क. हे पुढे स्टेट फ्रेमवर्क्स मध्ये ट्रान्सलेट केलं जाईल आणि मग तो टेक्स्टबुक्स मध्ये रिफ्लेक्ट केलं जातील. सो दिस इज समथिंग यू शुड नो. अँड लास्टली दिस इज ॲट अ स्कूल दोन्ही फाउंडेशन स्टेज आणि स्कूल एज्युकेशन स्टेज. And that is where we focus तुम्ही curriculum framework पाहिलं तर you will see that curriculum framework has emphasized on experiential learning, and that is also including a story based pedagogy. This is actually a way also to induce experience based learning. Experiential learning म्हणजे where children can go to a situation, experience the situation and they can come back and reflect. आल्यानंतर त्यांचे अनुभव काय होते त्या सिच्युएशन मध्ये. So that is a kind of learning is it possible to inculcate in today's school. So this is something about the NEP 2020. And मग थोडक्यात what actually are the other highlights? But why do you think that this particular policy is slightly different from the earlier other policies? पण हा मुख्य मुद्दा आहे की अर्लियर पॉलिसीज मध्ये पण जे मुद्दे जे NEP 2020 मध्ये जे दिसतात तुम्हाला ते आधीच्या पॉलिसीज मध्ये पण आहे. पण द काइंड ऑफ emphasis and intensity that is laid in the NEP 2020 is a little more. Okay, this is what. First, if you look at it, NEP 2020's emphasis is also more on the memory and the think. That they want us to shift from rote memory to thinking, development of thinking skills. Like thinking, म्हणजे creative skills we want to develop. We want to develop logical thinking skills, analytical skills.
So this is what the policy is saying, is that the curriculum framework through the textbooks have to develop skills rather than making children to memorize the content. म्हणजे हा सर्वांना माहितीच असणार, पण this is how is emphasized. Second, it says is डेव्हलपमेंट जे पाहिजे मुलांचं, आपल्याला फोकस असायला पाहिजे हॉलिस्टिक डेव्हलपमेंट, पण नॉट सेग्रिगेटेड डेव्हलपमेंट. असं नाही की फक्त या विषयामध्ये डेव्हलपमेंट, पण हॉलिस्टिकली म्हणजे इमोशनली पण व्हायला पाहिजे. म्हणजे समथिंग लाईक इमोशन डेव्हलपमेंट इज नॉट समथिंग टू डू ओनली विथ आर्ट्स अँड कल्चर. म्हणजे हे सायन्समध्ये पण इंटग्रेट व्हायला पाहिजे, मॅथमॅटिक्समध्ये पण इंटग्रेट व्हायला पाहिजे. Somewhere these components have to be included in these subjects also. That is why it needs to be holistic. Okay. The third exercise you say is we have to shift from rigidity to flexibility. If you look, तुम्ही जेव्हा करिक्युलम फ्रेमवर्क मध्ये पाहिलं किंवा पॉलिसी मध्ये पण पाहिलं, हे असे म्हणतात की सेकंडरी स्टुडंट्सला आपल्याला वी हॅव टू गिव्ह देम द फ्लेक्सिबिलिटी ऑफ चुझिंग सब्जेक्ट. म्हणजे असं नाही की सायन्स स्टुडंटला, स्ट्रीमच्या स्टुडंटला फक्त सायन्स सब्जेक्टच घ्यावा लागेल. त्याला ज्याची आवडीचे सब्जेक्ट, जर आर्ट्स असेल, म्युझिक असेल, ही शुड बी परमिटेड इवन टू टेक सोशल सायन्स. सो there is this flexibility of choice. This is something we have proposed. So it is up to us how we can integrate this into our textbooks and into the school system. The other point what they say is that we should not be unidisciplined. That is what is, and we should try to be multidisciplinary. म्हणजे there's the same thing, like not only when you're teaching science, it should not be only science. Science also should be integrated with social science and the other allied subjects that could go as a multidisciplinary approach. The other, I think technology integration is quite खूप दिसतंय त्याचा उल्लेख NEP मध्ये की आपल्याला फेस टू फेस आयोजित, we have to also integrate technology, whatever digital devices while teaching in the classroom, because all of you know that आपल्या कोविडच्या काळानंतर आपल्याला म्हणजे डिजिटल एज्युकेशनचं महत्व खूप कळलंय. डिस्पाइट the digital literacy, we found that that was the only alternative available to teach children during the pandemic time. So we don't know, what is the other kind of an disaster that hopefully none of us we should not have such thing ahead, but we should be ready with these kind of alternative approaches when we know that face to face is not possible in a particular situation. आणि शेवटी असेसमेंटच्या बद्दल पॉलिसी असं म्हटलंय की आपण फक्त असेसमेंट नॉलेजचं नाही करायला, आपल्याला परफॉर्मन्सचं पण म्हणजे असेसमेंट परफॉर्मन्स इन दिस सेन्स. त्यांनी आता नवीन कॉन्सेप्ट आलाय की हॉलिस्टिक से इव्हॅल्युएशन रिपोर्ट्स, प्रोग्रेस कार्ड्स, HPCs म्हणते, आणि इज ऑल्सो कॉल 360 डिग्री इव्हॅल्युएशन. इन द सेन्स फक्त नॉलेज नाही, यू ऑल्सो लुक इन टू दी बिहेवियर इन द सेन्स performance, skills, and also the attitude and maybe orientations of the child. So, थोडक्यात हा policy is the kind of I think this is the future kind of an education that we are trying to look ahead. Mid. And okay, let me see. Okay. Now, what implication does it have on teachers? The question is this. What do you think? I will actually give opportunity maybe even to someone, the group to also speak. Maybe can you put it in the text box? Now you saw the policy. The policy is saying that these are the kinds of recommendations it is suggesting. Now, if I would suggest the participants to please say, what do you think are these kinds of paradigm shifts are likely to have on the teachers? Can you just, I will give a couple of minutes, 2-3 minutes. If you can quickly type on the text box, because I don't want you to use your mics because it'll get difficult to control. But if you start putting it on the chat, then I can read out, and quickly one or two I could reflect upon, we can go down. So what do you think is, what are the implications does the policy have on the teachers? How do you think that this is going to change the role of teachers, okay, in the classroom or maybe outside the classroom? तुम्हाला काय वाटते, म्हणजे शिक्षकांवर असं पॉलिसीचा काय परिणाम, आय डोंट वॉन्ट टू से, बट त्यांचे रोल कसे बदलू शकते? कॅन यू टीव? I would expect, I would really be happy if you could start responding on the chat box. Ma'am, I But think so. The teaching is become more student-centric now with the cooperatives teaching strategies we have to use as a teacher in the classroom. okay, so what do you think? How does it change the role of a teacher?
to give the guidance to the students or facilitator as an teacher are Okay. playing the role. Okay, good. We can say facilitator, you can say. Good. Anything else? Anyone else has to say? Yes. We can't, like, I know this first session, I think, of today, so it's likely taking, but yeah, but you can just think, तुम्ही chat किंवा करू शकता किंवा तुम्ही बोलू पण शकता mic वर if that is possible. I think so, Okay. ma'am. There is a more choice-based system and constructivism, more constructive approach we have to give to our teaching style. Okay, fine. So this would also imply that we need to there is going to be there is going to be a paradigm shift. One sec, let's me see. Yeah, there is going to be a paradigm shift in the teaching strategies. म्हणजे असं म्हणाय की policy is trying also to is also trying to indicate that we need to change the teaching strategies, shifting the strategies that are currently prevailed in the classrooms. म्हणजे थोडक्यात आपल्याला शिक्षकांना जी पद्धती असते शिकवण्याची that we need to change. So keeping this in mind, I'm trying to share one of the experiences that we had experiences of us while developing a course based on the scenario based learning. Actually हा course actually मला वाटते एक साधारण 2 decade आधी आम्ही almost around 2005 we tried to develop a teacher training course. Yes, we wanted actually to develop an online teacher training course. आणि हा this was mainly led by Professor Takole, and I would really like to attribute this particular presentation to him. And yeah, this is more of an acknowledgement to him for his contribution, for his support during his time. He was very actively involved while developing this particular course. I'm sure many faculty from YCMO also would also agree to this, because they were also involved, and quite a team of people from Bombay, Nasik and Pune were involved while developing this scenario based course. त्यावेळी आम्ही त्याला EBED program म्हणून असं we had initiated with developing of an EBED program. Slowly, of course, as with time, it evolved very differently. Okay, now coming up scenario based learning. I want to थोडक्यात मी तुम्हाला फक्त असं आमचे अनुभव सांगते की how did we go about developing this particular program. Inception of the design म्हणजे जेव्हा हा सुरुवात केला 2005-06 मध्ये जेव्हा we all met, that we decided that we should start an online teacher education program. आणि तेव्हा आपलं असं म्हणणं की we were not very happy with the traditional approach of teaching whatever, because we thought even today we were like more focused on content वर खूप भार दिलं जातं आणि परफॉर्मन्स वर नाही. त्याच्यामुळे is it possible to shift, go away? It was quite difficult, like to unlearn, because this whole process hota ki we were unlearning ourselves and then relearning something new during while developing this particular program, because developing a performance based oriented program was very difficult, because because all of us kept insisting, most of them, because we've been stuck by this whole traditional thought ki कंटेंट महत्व आहे ऍक्च्युली. म्हणजे काही म्हटलं तरी कंटेंट आपल्याला मुलांना द्यावाच लागेल. पण देर वॉज ऑलवेज दिस पॉइंट दॅट देवा ग्रॅज्युएट्स आणि विथ द ऍक्सेस टू टेक्नॉलॉजी कंटेंटची कमी कोणाला नसतो, बिकॉज resources are always available to them, it is accessible to them, so it should not be much of a problem. Is it possible to think on performance skills वर भार देता येईल का? So this was kind of a thing we were thinking. जर असं करायचं असेल तर नॉर्मल आपल्याला माहिती आहे की टेक्स्टबुक पद्धत चालणार नाही, जिथे कंटेंट दिलं जातं आणि मग खाली प्रश्न देता आणि मग त्याचे उत्तर तुम्ही लिहा. सो दिस वी रिअलाइज दॅट ओके, दिस शुड नॉट बी द अप्रोच, टेक्स्टबुक अप्रोच. सो देन खूप ब्रेनस्टॉर्मिंग झाले होते, खूप चर्चा झाली होती. ऍक्च्युअली आय थिंक मला 1 or 2 weeks वी आर डिसाइडिंग हाऊ डू वी गो अबाउट developing a program which is not which is away. It was basically a paradigm shift from the traditional education system. आणि त्या चर्चामध्ये we decided की ठीक आहे, we went back to what should be the educational goals, काय असायला पाहिजे, keeping in view in terms of teacher education, teacher development, त्यांचे रोल्स काय असायला पाहिजे की सध्या तरी काळात मध्ये, or looking ahead for 10 years in future,
what is the kind of role that a teacher is likely to educate, and त्याप्रमाणे रोलच्या अंडर रोल्स म्हणता like for example facilitator जसं म्हटले तुम्ही कोणी one of you have said, we realize a facilitator also is going to be an important role for a teacher, and so that is how then we decide okay असे रोल्स आम्ही काढले 5-6 आणि मग त्या रोल्सच्या खाली we said okay हा रोल डेव्हलप करायसाठी इट्स बेसिकली मेजर रोल, त्याच्या अंडर सब रोल्स पण असतात. We identified courses आणि मग त्या प्रत्येक कोर्सच्या अंडर we decided competencies आणि मग we decided learning outcomes. So basically this kept us on a track to be more of a performance based program. So this is a kind of a thing, and that is how this we had actually an expert Professor Som Naidu from Australia, who actually was representative from the Commonwealth of Learning Canada. त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन दिलं या प्रोग्राम डेव्हलप करायसाठी, and he was specialized in developing scenario based learning programs. So that is when we decided that one of the best approaches is it possible to instead of producing textbook content present करण्याच्या ऐवजी is it possible to develop scenario is basically like a narrative or incident, and then you can मुलांना त्याच्यात थोडं उत्साहित करून म्हणजे थोडी क्युरिओसिटी रेज करायची आणि मग थोडक्यात यू पुट दॅम ऑन अ ट्रॅक अँड देन दे यू सी डिजिटल गेम्स खेळले जातात. दे जनरली आर प्लेस इन अ पर्टिक्युलर सिनेरियो अँड देन दे आर ट्राइंग टू फाइंड सोल्युशन. आय डोंट वॉन्ट टू गो टू दोज violent games, but something where a game जिथे will help them to build something. Sometimes there are some games like asking them to build a house, or they looking for resources. So this is the kind of thing, but this particular is more of developing skills, performance skills, where they go to a situation and perform the skills. So this is how is the inception of this particular design took place. What are the pointers? पण जेव्हा आम्ही हा कोर्स जेव्हा डेव्हलप करतो, we realize that कुठलाही कोर्स किंवा कुठलाही सिनेरिओ आपण विचार करतो किंवा समथिंग लाईक अ स्टोरी किंवा सिच्युएशन आपण जेव्हा डिझाईन करतो. फॉर एक्झाम्पल जेव्हा आय एम सो मोस्ट ऑफ एक्सपिरियन्स की when you're teaching students, sometimes you start with an example that ठीक आहे, today I was coming on the way and हा घटना झाली आणि so that upon why do we give them examples? Because we know that immediately when you say a situation or and you share an experience, children try to relate because ते पण त्या context मध्ये असताना then it is very easy to relate the content to the context, and we also see that find relevance in their applications. काही कॉन्सेप्ट आपण शिकवताना हे पाहायला पाहिजे की तो त्याच्या कॉन्टेक्स्ट मध्ये दे कॅन यूज. फॉर एक्झाम्पल समथिंग लाईक ऑनलाईन डिजिटलच तुम्ही पहा. During COVID time, like there was a lot of emphasis on using digital tools आणि बरेच tools, applications. पण असं लक्षात येतो की quite in rural areas, students have only mobile phones. I think that is one of the only accessible thing. So other applications cannot be, I mean, access ही नहीं होता, so it is not possible to adapt them in their program. So I think this is something you say look out for tools. Is it possible? This a majority at least are able to use the tools. And of course, Shouty, we have to see is whatever we are asking them to apply, we have to evaluate the application and reformulate the strategy or initiative or the assignment. That is something about hard because why did I say, before I go back, the pointers ha आले का बरी when we were deciding the scenarios आणि जेव्हा आम्ही हे pointers करत होते, बरेच थोडे disagreement व्हायचे की this example is better and this particular incident is better. Then we realized that to see whether a particular situation is appropriate, these are the pointers that needs to be kept quiet, keeping in view the context of the learners. So is it possible to see this, that if these are applicable to the learners, then you can go ahead, developing your scenario. The learning design. If you look at the scenario-based learning is a pedagogical design in which learning experiences of students are modeled to reflect authentic and real-life situations and the kind of situations that they are most likely to encounter in their workplace. For example, like I can take something like if you take up now with the rainy seasons coming, the flooding coming, so you can see this kind of experiences are very common to students.
सिच्युएशन. सो इज इट पॉसिबल टू थिंक ऑफ दॅट? वी कॅन थिंक ऑफ पोल्युशन. पोल्युशन पण खूप म्हणजे आय थिंक प्रत्येक स्टुडंटला लर्नरला माहिती असते की नाव द एन्व्हायरमेंट इज गेटिंग पोल्युटेड, दॅर इज सो मच ऑफ ग्लोबल वॉर्मिंग टेकिंग प्लेस. हे जेनेरिक असतात, म्हणजे हे प्रत्येक मुलांना अनुभव असतो. सो इज इट पॉसिबल टू लुक आउट जे अनुभव जास्तीत जास्त मुलांना आहेत, that kind of situations you can take. So in other words, students have encountered such kind of situation. So when you're trying to develop the learning design, जेव्हा तुमचे when you decide what role is a teacher expected to play, so there are two levels. हा आमचा टीचर एज्युकेशन प्रोग्राम साठी होता, डेव्हलप सिनॅरिओ बेस्ड लर्निंग. पण तुम्ही ऍक्च्युली स्टुडंट्सच्या आता जेव्हा टेक्स्टबुक्स नवीन टेक्स्टबुक्स येतात, यू वुड think of developing those concepts of those present in the textbook through scenarios also. But actually I'm not sure किती लोकांना नवीन टेक्स्टबुक जे एनसीईआरटी ने पब्लिश केले पाहिले. हॅव यू सीन द टेक्स्टबुक्स? या पाहिले? इज इट पॉसिबल टू रेज युअर हँड्स or something? Maybe then I can see. ओके. ओके. नाही नाही, तुम्ही ऑनलाईन गेला तर एनसीईआरटी वेबसाईट मध्ये गेला तर दीक्षा म्हणून आहेत एक वेबसाईट CIT मध्ये. येस, आय कॅन सी वन हँड. येस. आणि तुम्हाला माहिती आहे का कोणत्या स्टँडर्डच्या टेक्स्टबुक्स आता NEP 2020 वर केलेल्या आहेत? एन एनीवन से कुठल्या वर्गासाठी केलेत माहिती आहे का तुम्हाला? नाही, सध्या ऍक्च्युली पहिली, दुसरी, तिसरी आणि 6वी साठी केले आणि ते आर अवेलेबल ऑन द एनसीईआरटी वेबसाईट. तुम्ही एनसीईआरटी वेबसाईटवर CIT वरच्या लिंकवर जा, दॅट इज सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन टेक्नॉलॉजी. तो पण एनसीईआरटीचाच भाग आहे. तिथे दीक्षा म्हणून आहेत, एक प्लॅटफॉर्म आहे. तिथे तुम्हाला डिजिटल टेक्स्टबुकचे नवीन NEPच्या बेसिसवर जे तयार केलेले आहेत त्या टेक्स्टबुक्स पहा तुम्ही. खूप सुंदर कलरफुल टेक्स्टबुक. तुम्ही त्या चित्र पुस्तकं पाहिले की पाठ्यपुस्तक खूप चित्र टाकले मुलांना. आणि आता काय केलंय माहितीये, ते बरेचसे जे चित्र जे त्या टेक्स्टबुक्स मध्ये ते आर ऑल रिफ्लेक्टिंग टू इंडियन कॉन्टेक्स्ट वर केले. जसे आपले त्योहार असतात ते घातले त्याच्यात. छोटे मार्केट प्लेस असतात ते पण, म्हणजे इंडियन मार्केट्स कसे असतात. सो बेस्ड ऑन देम दे आर ट्राईंग टू सो दॅट चिल्ड्रन कॅन रिलेट. म्हणजे त्यांना माहिती आहे की ठीक आहे मी पण जातो मार्केटला, म्हणजे टेक्स्टबुक पाठ्यपुस्तक मध्ये ते सिच्युएशन दाखवलंय. सो दॅट म्हणजे मुलांना तो रिलेट करता येते त्यांच्या ऍक्च्युअल एक्सपिरियन्स आणि लर्निंग एक्सपिरियन्स. आय वॉन्ट टू ऍक्च्युअली मी थोडक्यात म्हणजे अगदी 2-3 स्लाइड्स आहे, थोडक्यात तुम्हाला थोडे ते थिअरी कनेक्शन्स पण सांगायचे. बिकॉज अल्टिमेटली इफ दर इज एनी न्यू डिझाईन इट हॅज टू बी इट शुड हॅव अ थिअरी बेस्ड इनपुट. थोडक्यात म्हणजे कुठेतरी थिअरीची पण रेट असायला पाहिजे. बिकॉज नो डिझाईन कॅन जस्ट बी इंडिपेंडेंटली डेव्हलप इव्हॉल्व अ डिझाईन विदाउट अ थिअरिटिकल फ्रेमवर्क. सो इज इट पॉसिबल? Actually, Shank 2007 said a story-centered curriculum can be viewed as a carefully designed apprentice style learning experience, where actually apprentice style मध्ये जिथे you see the situation, you imitate and then you apply the situation, demonstrate the same. That is what we mean by apprentice style learning experience. The student encounters a planned sequence of real world situations constructed to motivate the development and application of knowledge and skills in an integrated fashion. So if you see that is all this particular design also to a large extent aligns with what the policy is trying to say, that is it possible to develop skills in an integrated fashion rather than something very segregated. What is the premises? Premises means the basic principles of this particular design is learning that the scenario situation based learning design is centered around the principles of situated cognition. So you can see here the situated cognition is a theory that is largely being reflected in this particular kind of a design. And it also says that it also assumes that humans are socially curious beings. That is म्हणजे unless you give children, जेव्हा मुलांना जे शिकवताना अनलेस आपण एक सोशल सिच्युएशन दिलं किंवा की त्यांच्या परिसरात अशी घटना होऊ शकतो, तेव्हा ती क्युरिओसिटी पण मुलांमध्ये वाढू शकतो. सो दॅट इज व्हॉट इज सेइंग दॅट लर्निंग इंटरॅक्टिंग विथ सोशल एन्व्हायरमेंट, यू गिव्ह देम ऑपॉर्च्युनिटीज. त्यांना पण थोडी संधी द्यायची की ठीक आहे, जेव्हा तुम्ही ह्या परिस्थितीत असणार की ह्या सिच्युएशनला तुम्ही कसं, हाऊ विल यू व्हॉट यू से इंटरॅक्ट or react or find a solution, interacting with the social environment, learning doing something in a real or virtual world. Of course, online असलं तरी आता हा प्रश्न पडतो की
जर आपल्याला ऑनलाईन कोर्स डेव्हलप करायचा असेल तर हाऊ आर वी गोइंग टू एक्सपिरियन्स मेक द चाइल्ड एक्सपिरियन्स द रिअल लाईफ सिच्युएशन. बेसिकली जेव्हा आपण ऍक्टिव्हिटीज देतो, एक तर यू कुड हॅव सिम्युलेशन इन शो व्हिडिओज ऑन द ऑनलाईन कोर्स, किंवा यू कॅन टेल मुलांना असं म्हणू शकता, इट कुड बी इवन स्टुडंट टीचर्स ऑर इवन स्कूल चिल्ड्रन, दॅट वेन यू गो आउट टू द एन्व्हायरमेंट, किंवा कुठे बगीचात गेलो किंवा मार्केटला गेलो किंवा टू एनी फील्ड यू गो, observe those situations, come back, reflect, and write. So this is the kind of an activities you generally provide in such kinds of program. Many instruction design theories are influenced by situated cognition and constructivism. म्हणजे ह्याचे वेगळे प्रकार पण डिझाईन्स असतात जे यूज एस्पेशली इन्स्ट्रक्शनल डिझाईन्स, जिथे सिच्युएटेड कॉग्निशन अँड कन्स्ट्रक्टिव्हिझमचा जे प्रिन्सिपल्स अप्लाय केलं जातात. Situated cognition suggests that knowledge is a relationship between the individual and the social and physical situation in which he or she learns. It's something like, I'm sure most of you agree ki Ganit actually, if you see, it's actually not being taught the way it is supposed to be. In fact, तुम्ही कुठलाही गणितचं टेक्स्टबुक पहा, कुठेही पहा, जास्तीत जास्त आपण कॉम्प्युटेशन स्किल्सवरच भार देतो. हाऊ टू ऍड, डिवाइड, दिस इज द काइंड ऑफ थिंग. शेवटी शेवटी त्या चॅप्टरच्या शेवटीमध्ये एक ऍप्लिकेशन लेवल क्वेश्चन्स असतात, आणि बरेचदा तुम्ही पहा की मुलं ते ऍप्लिकेशन लेवल क्वेश्चन्स इग्नोर करतात. म्हणजे तितकं एम्फसिस असतं. पण ऍक्च्युली जर पाहिलं ना, की जेव्हा गणित शिकवताना हे ऍप्लिकेशन लेवल क्वेश्चन्सच पहिले असायला पाहिजे होतं. कॉम्पिटिशन स्किल्सवर भार नाही दिला. You should not give importance to competition skills. Rather, you should see how the addition skills can be used in the real life situation. That is why they say that it is a product of activity, context, and culture. This whole design says that any learning activity is a product of, that is basically you try to involve a child, it could be a student teacher or also it could be school students, in the learning activity which is related to their context and also to their culture. मी थोडक्यात तुम्हाला सांगते what actually it means by context. Why are we emphasizing on context and culture? Generic, that are generic and also specific to a certain culture. Okay. 3 सिच्युएशन मी तुम्हाला फक्त हे तुम्ही लिहून ठेवा. एक ट्रॅव्हल किंवा ट्रॅव्हलिंग. ओके. सेकंड सिच्युएशन इज फूड हॅबिट्स. यू कुड टेक ऑल्सो फूड. ओके. किंवा फूड स्टाईल्स पण आपण करू शकतो. यू कॅन थिंक ऑफ जेनेरिक फूड, स्पेसिफिक फूड. ओके. जेनेरिक ट्रॅव्हलिंग मध्ये व्हॉट कॅन बी जेनेरिक and what can also be specific. Okay. And third one is livelihood. Livelihood means occupational wise तुम्हाला काय वाटते की are there any generic livelihoods which मध्ये if you speak for instance, जेव्हा वर्गात तुम्ही लाईव्हलीहूडच्या बद्दल when you're trying to bring up a story based on which is based on a situation of livelihood किंवा a practice or occupational practice, what do you think is generic की बरेच मुलांना ह्या लाईव्हलीहूड बद्दल माहिती असणार किंवा स्पेसिफिक लाईव्हलीहूड असणार ते कदाचित मुलांना माहिती असणार नाही. सो आय वुड लाईक यू टू कीप इन कॉन्टॅक्ट विथ दिस 3. I would, if you have a pen or a pencil in hand, please write these 2 because पुढे आपण ह्याच्यावर डिस्कशन करणार आहेत on the 3. Maybe develop even a few scenarios and then we will see how it can be developed while developing a course content. Okay, these are examples. If you see up, can you think of traveling? Okay, I am here in the front. You can see I am thinking of a bus. I say मुलांना सांगते की if you're trying to develop a storyline, you can start off. I was traveling in a bus. But if you start off a storyline की मी डबल डेकर बस मध्ये बसलो होतो आणि this is what happened. A family was traveling in a double decker. मग मुलांना तो प्रश्न पडतो what is a double decker bus? म्हणजे काय होतं? So डायवर्ट होतं की instead of trying to understand what the content is, there is a whole lot of confusion की how does double decker bus किंवा even traveling म्हणजे आपण म्हणतो if you're trying to initiate a story on metros, of course metro cities मध्ये आहे पण rural areas metros नाही. So if you're saying a situation of that you travel one day, you were traveling by a metro, मग मुलांना कळणार नाही. So or tram which is more in Calcutta, it is not available in other of the states. So this is something you need to say. जेव्हा आपण सिनेरियोज विचार करतो आपण असं पाहायला पाहिजे की तो खूप जेनेरिक असायला पाहिजे आणि कुठल्याही मामूली स्टुडंटला पण ते
रिलेट करू शकतो की जर बस ट्रॅव्हलिंग तर एव्हरीवन डज इट. साधारण राईसचे बदल, आय थिंक इटिंग फूड, इफ यू टेल राईस ऑर यू कॅन से कंजी. कंजी किंवा तुम्हाला माहिती आहे कोस्टलमध्ये खूप भात पाण्यामध्ये घालून फर्मेंटेड राईस खातात. If you talk of a situation of this, a lot of people will not be related because will not be able to relate the content of this kind of a scenario because it is not taken in their place. Even if you take in terms of livelihood, मी म्हटलं farmers च्या बदले म्हटलं की I think 95% of the children will know what is the life of a farmer. Okay. But when you speak of a blacksmith, कदाचित अजूनही मुलं असतात किंवा who have not seen how does a blacksmith work and what is the kind of work involved in a blacksmith. So this is what you should remember. म्हणजे हे थोडं what do you say? These are slightly a diverse kind of situation you should think, but you should always try to see that is it when जेव्हा आपण सिनेरिओ डेव्हलप करतो ते खूप जेनेरिक असणार आणि असं थोडं स्पेसिफिक नाही जेव्हा मेजॉरिटी ऑफ स्टुडंट्स कॅन रिलेट. These situations are largely presented in a narrative form, म्हणजे कहाणीसारखं बेस आहे. So as to enable the student to visualize the situation and identify his or role in the given situation. For example, farmers. But we can start off with the story of a farmer had two children, and then you can say that there is some kind of a thing. So if you are there in this place, what would you do? So it's able for a child to relate something. So it is a combination of creativity, narrative, analytical modes of thinking, significantly enhances students' learning experiences. This basically you are trying to immerse the learners in critical thinking and experiential learning situation. For example, if it is a rural areas, the child can always go to a farmer place and speak to a couple of farmers and get kind of a feedback. But if children in urban areas can always ask their parents about what it is, how is the life of a farmer. So this is how. The guiding principles of this particular design is role or performance-based course, scenario-based learning, that is, and like for example, we were saying about facilitator, for example. Now, if you want to initiate the role of a facilitator, of a teacher, okay, in the classroom, what do you think is the kind of a scenario I can develop if I want to facilitate children, okay, to explore a particular concept? For example, it could be a concept of pollution. त्याच्यासाठी मी what is the kind of a scenario you can say? You can say traveling scenario. I was traveling the bus, and what happened? You can think of an incident. जिथे तुम्हाला असं वाटते की you are trying to show the influence of pollution on the people traveling by bus, maybe whatever kind of bus. You can also come up to traveling in a petrol vehicle or in a LPG gas vehicle. असं करून you can start developing a story basically, and that will facilitate learners to start thinking about whatever you're trying to learn. So that is a scenario based learning. And constructive approach. Constructive म्हणजे इथे मुलं स्वतः will start the individual learner will start trying to develop his own answers to that particular situation based on the scenario and based on his context. Maybe a rural child will tell so ग्रामीण भागातलं लर्नर्स असतील तर ते त्यांचा विचार वेगळा असणार आणि जे शहरी भागातले असतात मुलं कदाचित त्यांचे दृष्टिकोन वेगळं असेल. So you can see that it's going to be like the knowledge is going to be evolved from their context, and lastly is going to be more of a performance based, means it is not to do something with you're not asking them ki, what is air pollution, what is water pollution, असं नाही असतो की it's basically trying to find out solutions to eradicate pollution असं असलं. This is what we are trying to develop. This is a very simple thing about pollution. This is a how do you facilitate children to find solutions to eliminate or reduce air pollution or water pollution. हा concept आहे फक्त, म्हणजे that is could be used in science or in science. Okay, so this is how to say. Now coming up to मग हा scenario based course structure च्या okay, let me थोडी गरमी सुरू झाली इकडे. कोर्स स्ट्रक्चर म्हणजे हा जो कोर्स आम्ही जो तयार केला होता, दिस इज हाऊ इज अ कोर्स स्ट्रक्चर. म्हणजे आधी तुम्हाला सांगितलं की वी हॅव डेव्हलप, आम्ही कोर्सेस आयडेंटिफाय केलं. त्याच्या आधी काय झालं होतं, आम्ही आयडेंटिफाईड रोल्स आणि मग त्याच्यासाठी आम्ही देन वी प्रिपेअर्ड सिनेरियोज, म्हणजे थोडे नरेशन्स केले, स्टोरीज तयार केले त्या कोर्समध्ये. म्हणजे प्रत्येक स्टोरी जे आम्ही दिलंय की दॅट अल्टिमेटली विल लीड द लर्नर टू अंडरटेक अ पर्टिक्युलर रोल. म्हणजे थोडक्यात तो रोल प्ले होऊन जाईल की जेव्हा आपण एक घटना आम्ही जरा इन्सिडेंट आम्ही डिस्क्राईब करतो त्या डिसिजन आम्ही देन वी विल ट्राय टू सी दॅट इफ द लर्नर इज प्लेस इन दॅट सिच्युएशन
situation. That means there's going to be a role play. And to place a learner in that role, you have to give them an activity, because फक्त एक reading a story does not engage a learner in the learning process. You have to tell the learner की जर तुम्हाला ही activity perform करायचं असेल, so how will you do it? And नंतर that is going to come out with your performance indicators. थोडक्यात म्हणजे तो learning activity केल्यानंतर learning outcomes तुम्हाला दिसेल. So this is how is the course structure. So in case you're trying to decide, जरा तुमचा असा विचार असेल, I'm sure many of you would like to develop innovative programs. This is also an approach towards innovative program where you can, this is the design that you could adopt to developing the an innovative program. Okay. Now let me just, next slide. What are the attributes of म्हणजे what are the characteristics of a scenario based learning design is you have a scenario. A scenario is a narrative description of a realistic authentic event or experience which is presented in such a manner that the learning context is gradually introduced to the learner by precipitating the scenario towards an unresolved context. Largely आमचे scenarios जे आम्ही जे stories create करतो या scenario मध्ये शेवटी वी कम टू अ कन्फ्लिक्टिंग सिच्युएशन. म्हणजे आमच्याकडे ह्याचं उत्तर नाही. जर तुम्ही त्या सिच्युएशन असणार की तुम्ही त्याचं हाऊ विल यू रिझॉल्व दॅट पर्टिक्युलर प्रॉब्लेम. दॅट इज हाऊ इट इज अ सिनेरिओ. And the learner's role here is associated with giving learning. इथे म्हणजे learner's context जो असतो. The learner is associated with the giving learning context or scenario by allotting a role in order to solve the unresolved context. This is done with a view to initiate the process of learning among the learner. Okay, for instance, when I was saying about traveling in a bus, what do you think would be the kind of a conflict situation that can come? You can think of a story that while you're traveling in a bus, and you can try to relate the learner in that. I will come to that later. I'm activity. Learner activity is the learners given opportunity to perform the allocated roles by taking part in the sign activity. And आफ्टर यू स्पीक दॅट, म्हणजे आपण जेव्हा लर्नर जेव्हा आम्ही एक स्टोरी देतो आणि वेन यू से द लर्नर सांगतो की जरा तुम्ही त्या सिच्युएशन मध्ये असणार, हाऊ विल यू गो रिझॉल्विंग. त्या रिझॉल्व्ह करायसाठी आम्ही थोडे ऍक्टिव्हिटीज देतो की ठीक आहे, जर एअर पोल्युशनचं असेल तर यू कॅन फाइंड आउट की कुठल्या एरियाज मध्ये जास्त, विच आर दे, यू कॅन गो टू द इंटरनेट ऑन फाइंड आउट, गो टू अ वेबसाईट and find out which are the areas which are more polluted, what are the reasons for air pollution, असं करून. So that is an activity. So थोडं काय होतं की थोडं एक्सप्लोरेशन पण होतं, किंवा द चाइल्डला पण म्हणू शकतो की आरटीओ मध्ये गेलं तर इवन इफ यू गो टू अ ट्रॅफिक ऑफिसर ऑल्सो, ही कॅन ऑल्सो टेल की एका त्यांच्या शहरामध्ये विच आर द पॉइंट्स विच आर मोर पोल्युटेड वेन कम्पेअर टू अदर प्लेस. जसं दिल्लीमध्ये एव्हरीडे मॅपिंग असतो आणि रोज पेपरमध्ये येतो की दे शो region wise what is the pollution level, that is the air quality level. So there is always because आता थंडीमध्ये खूप इथे pollution वाढतं, so there is always a chart being displayed on the newspaper की this area is what is the quality of the air in these every day basis वर दाखव. So this could be also an exercise for the child की तुम्ही थोडक्यात न्यूजपेपर मध्ये गेलं तर, and if you have, depends if that kind of a resource is available. Okay, now we were speaking of any lesson. आता now before we go into थोडक्यात कोर्सच्या डिटेल्स मध्ये गेलं की when I'm going to illustrate a course to you, I want to think of you have been traveling. It's for every one of you. Just think that you could be a science teacher, you could be a maths teacher, a maths teacher or a social science teacher or a geography teacher, anything. Okay. You have to think of a story which is based on that you are traveling in a bus. Okay? You can think of any concept in your science or maths or social science or geography, even music also चालेल. Music also, it could be even art also पण चालेल. Think of a storyline. It is based on traveling in a bus. And then when you think of a situation, you should also think, if I'm going to tell this story to my children in the class to teach the particular concept,
what would you tell your child? What would be the role of a child in that? How would you make the child fit in that particular scenario? म्हणजे जेव्हा आपण स्टोरी म्हणतो आणि when you saying characteristics in that particular story, तर मुलांना सांगायचं की when you are in that situation, as what role in that character in that situation, how would you have enacted that role? आणि त्याच्यासाठी learning activity सध्या we will not take learning activity, but you can think of if you have to get a child to play a role in that particular story, what kind of concept are you trying to address? Learning concept you want to address for a traveling in a bus? Anything. This is a very creative kind of an exercise. थोडं कठीण पण राहतं because आम्हाला पण खूप वेळ लागला to think of a scenario if we want to develop concepts because आमचं जेव्हा टीचर ट्रेनिंगचा जो प्रोग्राम होतो तो आम्ही डेव्हलप करतो त्याच्यात ऍक्च्युअली रोल तसं पाहिलं ना आमचं आमचं होतं एक टेक्नो पॅडोगॉगिस्टचं रोल होतं सोशल चेंज मेकरचं रोल होतं मग एक आय थिंक वन वॉज पेडोगॉगिस्टचा पण रोल होता आणि वन वॉज ॲज अन एथिकल पर्सन म्हणजे तो पण रोल तर देवर मेनी रोल्स विच केम आउट अँड माझा होता दोन रोल्स होते माझा कोर्स जो मी डेव्हलप केला एक नेटवर्कर होतं म्हणजे जेव्हा टीचरला नेटवर्क व्हायला पाहिजे बोथ इन अ व्हर्च्युअल आणि रिअल सिच्युएशन मध्ये व्हॉट इज अ काइंड ऑफ कॉम्पिटन्सीज रेक्वायर्ड कुठल्या ॲबिलिटीज लागतं जेव्हा टीचर नेटवर्कर रोल घ्यावा लागतं आणि ते अदर वन ऑल्सो चेंज मेकर जर तुम्हाला सोशल चेंज आणायचं कम्युनिटीमध्ये ते रोल पाळताना व्हॉट आर द कॉम्पिटन्सीज एक्सपेक्टेड बाय अ टीचर ऑफकोर्स त्याच्यासाठी आम्ही सिनेरिओज पण काढले होते फॉर एक्झाम्पल सो फॉर आय थिंक नेटवर्कसाठी आम्ही हा सिच्युएशन आणला होता की इफ दॅर इज अ डिसास्टर एक डिसास्टर झालं त्याचा मी व्हिडिओ दाखवलो आणि त्या डिसास्टरमध्ये बरेचसे लोकांना वेर एफेक्टेड बाय दॅट पर्टिक्युलर डिसास्टर त्याच्यामध्ये खूप लोकांना मदत हवी होती आता त्या लोकांपर्यंत जरा मदत पोचवायचं असेल तर तुमच्या सिच्युएशन तुम्ही काय करणार व्हॉट काइंड ऑफ रिसोर्सेस मीन तुम्ही जर तुम्हाला सी वेन यू वॉन्ट टू रीच आउट टू पीपल यू हॅव टू फॉर्म अ नेटवर्क आणि तो नेटवर्क फॉर्म करताना तुम्ही कुठल्या माध्यमचा उपयोग करू शकता सो दॅट इज वॉट वी ट्राय टू पुट द लर्नर इन दॅट रोल की असं असं झालं घटना डिसास्टर झालं किंवा फ्लड झालं होतं एक व्हिडिओ दाखवलं फ्लडचा आणि सांगितलं तुम्ही जरा आता तुम्ही आज तिथे एक जण होतं त्यांना खूप इच्छा होती की लोकांना मदत द्यायचं त्यांना तो पुरवायचं ही वॉन्टेड टू सी दॅट पीपल गेट द रिलीफ काय जे देता येते मे बी इन टर्म्स ऑफ फूड और इन टर्म्स ऑफ वॉट एव्हर in terms of food or funds or even in terms of medical help and if you are in the situation how would you provide that so that is what we तसा रोल घालून मग आम्ही थोडे लर्निंग ऍक्टिव्हिटीज दिले पण सध्या यू ओनली हॅव टू थिंक ऑफ अ सिनेरिओ अँड अ रोल ओके रोल म्हणजे what is the role your teacher this learner is trying to enact in that particular scenario this is the discussion we are going to have during the end of the presentation maybe around 11:30 म्हणजे एक अर्धा तास मी वेळ देईल तुम्हाला but you can start having up if you have a paper pencil you can start writing this because now the presentations are going to be a little light okay now we'll come back so that is a small assignment which we will take up at the end of this session assessment of learning outcomes in this approach would focus on skills demonstrated by the learners such as critical reflection कदाचित आपण परफॉर्म केलेलं असं सी ऑनलाईन असेल तर आपल्याला दिसेल स्किल्स ऑटोमॅटिकली दिसतात फॉर एक्झाम्पल कम्युनिकेशनचे स्किल्स कसे आहेत ऑनलाईन दॅट इज समथिंग विच कुड बी सीन बट समथिंग लाईक बरेचसे skills cannot be directly assessed because you cannot observe them when it is online so it is always but it could be reflected through their actions when they write the assignments in terms of critical reflection they visit a disaster place and then अनुभव they will write down to us back so we come that is critical reflection from that म्हणजे आपण assess करू शकतो how to what extent the learner has understood the situation and what is the kind of resources that he or she has created so there is analytical reasoning problem solving पण होतं rather than on knowledge acquisition we don't tell him like म्हणजे जेव्हा मी हे नेटवर्किंगचा रोल म्हणत होते यू कॅन सी दॅट मी आय एम नॉट गोइंग टू ask them what are the different kinds of networks explain the different kinds of network what goes into designing of a network rather I would say that when you are in situation if you have to develop network how would you design
So I would not, so he will start saying, okay, I have these facilities, so I will look out for these resources. आणि हे व्यवस्था माझ्याकडे आहे, so I will develop network in this kind. So you can see that तिथे स्वतःचा अनुभव सांगणार आहे. They are not going to look into some books and then write to you. Okay. सो वी कॅन मेक आउट, बिकॉज जेव्हा असाइनमेंट सबमिट करता आपल्याला कळतं की ते स्वतःचे अनुभव आहेत किंवा स्वतःचे विचार आहेत की टेकन फ्रॉम द बुक्स. So to ensure that the students attain the desired level attainment, guidelines are provided to students in the form of check. कदाचित आम्ही काय करतो, बरेच असाइनमेंट्स थोडे कॉम्प्लिकेटेड नसतात, पण कठीण असेल तर आम्ही मग त्यांना एक चेकलिस्ट देतो आम्ही त्यांना की सी इफ यू आर डुईंग दिस पर्टिक्युलर टास्क, म्हणजे तो असाइनमेंट कम्प्लिशन कडे जातो. Let me see. Okay. Assessment can be different types, right? If there is something you can keep putting on the chat box, म्हणजे मी मध्ये मध्ये पाहत राहील, so that then we can see. Okay. Now coming unique features of the scenario based learning is खूप flexibility आहे, because when you जेव्हा आपण बस म्हणतो and when you say of a story in a bus, it could be ग्रामीण भागातल्या मुलं त्यांचे अनुभव सांगू शकतात बस में, they can always reflect it. आणि rural child could may not be in a ST bus, it could be a private bus. So that is how it's, you can situate it in any assignment. So for example, if you ask children when you go to a bus, go to a bus. सुवर्णा बत्तासे मॅडम, तुमचा माईक म्यूट करा. सुवर्णा बत्तासे, माईक म्यूट करा. सुवर्णा बत्तासे. हॅलो. Okay, no, so Yes, mute okay. केला. Okay. So that is the thing. And autonomy, तिथे खूप मुलांना तो फ्रीडम मिळतो की choose their own path, choose. स्वतः they can come out with a solution. It doesn't mean that there is a right solution for any kind of situation. जेव्हा आपण we give them a learning activity, प्रत्येक चाइल्डचा वेगळा path असू शकतो. So there is going to be that freedom to choose the path. आणि most important is most of these activities is better attain when they are group works. खूप आम्ही group work पण देतो. Online तुम्ही असं, then you can always ask if it is an online course, how can you make them do group work? But there is always an online platform जिथे आम्ही discussion forums करतो, where they can sit and form groups and then interact in the group. So this is a unique feature of this scenario based learning. Now coming up to building scenarios, I will only speak till to 11:30 and then we will go back to those illustrations what I was saying of building scenarios. In this, you can see in building scenarios, one of the most challenging fast task is the building the scenarios relevant to the outcomes, learning. If you remember now, since I said, now think of a situation of traveling in a bus, or think of a story that you, a storyline based on traveling in a bus, and how are you going to put a concept of from your subject in that particular story. It could be anything. I would think, or I would want you to think of even some movies also. There are certain what do you say, art movies which have a social relevance kind of movies. If you also see how do they start a movie, the way the movie starts, it stimulates something. So this is possible for you also to think of a storyline based on traveling in a bus to stimulate a particular concept, learning of a concept. It could be in mathematics, science. It's quite difficult. It will take some time, but I'm sure some of you might think of an idea. I'm hoping that you come out with ideas. And scenario may seem realistic to one, but may not seem too real to another, but it could be for majority. I'm sure तुम्ही हे पण म्हणू शकता की my students, there are few students in my class have not gone in the bus. That's okay, but I'm sure majority would have traveled in the bus. And it could be attributed to exist of context. I said yes, some must have gone by an ST bus, some must have gone in a private bus, some must have gone in an AC bus. That is okay, but ultimately it is the question of traveling in a what do you say, in a transport or vehicle, whatever. So how do we develop a narrative realistic as well as, that is what I'm saying. You have to make sure that the storyline that you create has to be realistic and as well as generic. That is more applicable to many of the students. But you should know that when you make the story, it has to be captivating and engaging. म्हणजे असं बोरचं स्टोरी नाही करायचं. थोडं
असं स्टोरी करायची की मुलांना व्हेरी क्युरियस टू नो की पुढे काय होतं आणि इन द मीन टाइम देर इज ऑल्सो लिंकिंग दोज पर्टिक्युलर क्युरिओसिटी टू डेव्हलपमेंट ऑफ अ पर्टिक्युलर कॉन्सेप्ट and लर्निंग समथिंग. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला हा मागे एक प्रेझेंटेशन तिथे पण हा दिला होता प्रेझेंटेशन. इट इज समथिंग लाईक अ स्टोरी. ओके. अमेझिंग. एक टीचर होती, खूप फेमस होती आणि पॉप्युलर विथ द स्टुडंट्स, व्हेरी पॉप्युलर विथ द स्टुडंट्स. आणि ती नेहमी मुलांना खूप मदत करायची एक्स्ट्रा आणि खूप असं पेशंटली मुलांना पण जरा त्यांना काय इश्यूज असले तर ती खूप असे पेशंटली ऐकायचे आणि मग मदत पण करायची तो रिझॉल्व्ह करायसाठी. आणि त्यांचं क्लास काय झालं त्याच्यामुळे एंगेजिंग खूप झालं की त्यांना माहिती आहे की ठीक आहे कधी कधी डाऊट्स असेल तर कधी कधी तो विचारता येते आणि मॅडम पण खूप पेशंटली अ, आणि त्याच्यामुळे त्या क्लासमध्ये जास्त तुम्हाला ऍब्सेंटिझम पण दिसत नाही बिकॉज दे फाउंड दॅट मुलांना माहिती आहे की या क्लासमध्ये गेलं की आम्हाला खूप असं वी आर नॉट रेस्ट्रिक्टेड इव्हन टॉक थोडंफार ड्युरिंग द हा फेस टू फेस क्लास होता. पण पॅन्डेमिक मध्ये काय झालं मोस्ट ऑफ द स्टुडंट्स आता ऑनलाईन अटेंड करायला लागले अँड दे वर एंगेजिंग ऍक्टिव्हली डू देट बिकॉज तुम्हाला माहिती आहे की फेस टू फेस सिच्युएशन मध्ये काय होतं अ टीचर इज एबल टू मॉनिटर ऑल्सो. तेव्हा एक डिस्कशन होतं आणि जेव्हा आपल्याला वाटते की थोडं हे इट इज गोइंग अवे फ्रॉम द टॉपिक यू कॅन ऑलवेज ब्रिंग इट बॅक. But then in the pandemic, when she was teaching online, she realized that, students were writing online and submitting the assignments online. But initially, she found that the calcium, काय झालं होतं online is a very new kind of a medium to all of us. The teacher later found that the communication was casual. म्हणजे इथे फारसं टीचिंग लर्निंगच्या बद्दल जास्त जाणे मुलांचा यू ऑलवेज नो दॅट व्हॉट्सअप तर तुम्हाला माहिती आहे की क्वचितच व्हॉट्सअप इज जनरली यूज टू रिअली शेअर आयडियाज समथिंग अकॅडमिक कॉन्व्हर्सेशन क्वचितच होतो व्हॉट्सअपमध्ये पण जनरली इट इज गुड मॉर्निंग अँड हे आणि जनरली sharing of products or generally wishing each other. So this is what happened with this teacher. She found that the communication was casual and did not mind much on the nature of however, Nantar she realized that the interactions were too general and sometimes unrelated to schoolwork. So it was going beyond what was supposed to be taking in the online platform. So she felt the students were not able to differentiate between a formal and informal online communication. I think this is also most of you would have experienced. कदाचित email मध्ये पण you must have experienced when children write to you by email. They are not able to know. I mean, if it is a formal, like even if they're like asking for help or whatever, it is sometimes not formal. It's like taken for granted kind of a thing. So since she was a teacher, it is important for her to maintain her professionalism and also ensure students were made aware of the ethics of what etiquettes of electronic communication. So this is what is the situation you are trying to place in front of a student. This is what has happened. अशी एक घटना झाली आहे आणि a teacher is now thinking जर मला मुलांना ethics of electronic if you are a teacher in that situation, how would you go about teaching the ethics of electronic communication to your children? Okay. So your role is to help the teacher, Miss Yes, how make her students aware and develop practice in etiquette of electronic communication. So this is what you saying the learner. जरा तुम्ही त्या शिक्षकांच्या जागेवर असणार तर तुम्ही कसा हँडल करणार. This is actually for student teachers you can think of, but you can also think of concepts and maths even for school children. So outcome basically you want is the students are aware that online मध्ये medium मध्ये काही etiquettes असतात and how do you practice this? This is actually the outcome you ultimately. So activity झाल्यानंतर the student teacher should know what and how do you practice the various etiquettes. So this is actually the in brief what actually goes plays in a scenario based learning. So this is activity actually I have given the students. Go to the Google web and search for information on etiquette, compile and bring a comprehensive list, divide two groups, मेक अ रिच्युअल म्हणजे त्या ग्रुपमध्ये वर्गातच 2 वर्ग करा मीन ग्रुप्स करा ते रिअल वर्सेस व्हर्च्युअल कम्युनिकेशन व्हॉट आर द डूज अँड व्हॉट आर द डॉन्ट्स प्रिपेअर एक्झाम्पल्स ऑफ फेवरेबल अँड अनफेवरेबल लेटर्स अँड यू कॅन ऑल्सो आस्क देम टू डेव्हलप सी इफ दे कॅन सी तुम्ही एक एक्झाम यू आर बेसिकली एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे did they have experience of communication like this from anyone from their friends or something formal if it is possible to share letters where you felt that the letter could have been formal in this situation and not informal so you can also
present, ask them to present papers of favorable information. That is where you see whole thinking comes, critical thinking comes. There is also a comparison taking place. There is also weighing of options take place. So this kind of an exercise when you provide children, I think you're not asking them to, it's not gathering information and presenting, but you're also trying to show in real life how this can be presented. So your assessment कसं करतात म्हणजे how do you make assessment? Assessment is जेव्हा assessment करता it is not going to be marks. इथे आपण criteria देतो आणि rubrics. I'm sure most of you know what is a rubric. Rubric is something like a matrix जिथे you will state the behavior. Descriptive असतो आणि त्याच्यासाठी what is a performance level. Performance कधी कधी आपण you can put in this 4 categories: basic, intermediate, competent, and proficient. If these behaviors are seen among the child learner, then you can say so there's a performance basic आहे किंवा if these are the behaviors then is intermediate performance. आणि जर हा behavior असेल तर then it is competent, and if it is this kind of a behavior proficient. So basically communication behaviors here I'm trying to say in speaks of. So you can take any incident and then जेव्हा त्याचे assignments येतात, and you can also place the way the learners interact with teachers. You can also see what is the kind of a competence developed among the learners. So this is generally in all about the, this is something actually in the last, when I have made another presentation, actually, I could form groups and ask them to develop scenarios. Now, this I will not take, this is just, we will ignore this. We will come back to this illustration. What I was saying is traveling in a bus. Can you think of a storyline where you're trying to create a scenario where, I don't know, it could be a family, or it could be a man, it could be a lady, it would be a grandmother or father or a child traveling in a bus. Try to see if you can create a storyline you're trying to relate to a concept in a textbook. Okay. Create a situation where something takes place. I don't know where, in the bus or outside the bus or anywhere, and you are going to tell the learner that if you were in this situation, how would you resolve it? I just want you to think, all of you, like, because now I want you to share these storylines. Is it possible for you to think of a storyline? I would like to share so that the other, and the best part I want to see is how uh, the participants here from different subjects can think of a storyline relating to their subject. Okay, this is one you could think of, or else also you could also think in terms of livelihood. You could think of farming as a life of a farmer, or a group of farmers, or a farmer, a story based on a farmer family. Think of a scenario, whatever it is, and then think of a situation, a complex situation that takes place. And if the learner is in that situation, how would he or she resolve that situation? This is an exercise. It's now 11:32. मी तुम्हाला फक्त एक पाच 5-10 मिनिटं देते बस. Okay, so 11:40 we will get back. In the meantime, if there are any questions, you can ask. Let me, or also let me see if there are any questions in the chat box. You have any questions, you can put it in the chat box also. Yeah, is it fine? Yes or no? Yes, ma'am. Yes, ma'am. Oh, yeah. Okay. Okay, now there is there is a question from Kaveri Shende. The students belong to a village. They need to give a different example. While we're using scenario-based learning, but still sources are limited, how it will be helpful to them? What will you give? No, the question here is scenario is something any child can imagine. That's the thing. See, if you know stories मध्ये काय होतं, even when you're reading a storybook, you know that when you're reading a storybook, children start to visualize that particular story. So scenario is, that is the reason I was thinking, it depends. See, if you're teaching in a rural school, then you think of a scenario appropriate to a rural school. I'm not saying that you need to think for urban students. Then think of a rural child. What is the kind of a scenario?
And then you can, because I'm sure the child knows that if I'm placed in that situation, what will go about. Anything else, if there are any questions, you can quickly put on the chat books, or also you can ask. But I want in the meantime the rest of the people to think of a storyline. Maybe it could be based on an occupation, that is the farmers, or it could be based on a traveling in a transport vehicle. Yes. Think of any, if think of, it's something like lesson plan. The day you have to develop a lesson plan before you go to class, and okay, this is, I have to teach this particular concept, but then I want to relate that concept through this storyline, either through a group of farmers. Even Max can come there. Max can come also in traveling in a bus. How would you develop a storyline? Yes. So we have another 5 minutes. आता 35 झाले. 40 ला आपण. Yes. Can you think of a storyline? Any class student, any subject, any grade, or it could be even it might be difficult to, I'm not sure if it would be easy to relate to a student teacher or a teacher, but it could be more relevant to students. I'm thinking more at a school education level. Yes. Do you think you'll be able to do this exercise? Yes or no? Has anyone come with an idea? Mhm. I just give another 4 minutes, and then randomly whoever can think of an idea of a storyline, we will go ahead and then can start seeing. You can put in the textbook, text box if you're ready. Just say ready, and then, sorry, I am just trying to see where I can access a text box, and it seems not having it. I shall stop the screening of the PPT because, and then we can get into a small discussion till we close this session today. Yeah. So, okay, one, I have got two S-man. Okay, fine. We got two. We'll just give another 2 minutes and then we will start. Kirti, you said we can. No, the question here is not now. At the moment, we are not going to do a drama competition because that is going to be a learning activity. But I wanted to think of a scenario. See, something like you're starting a lesson to a child in the class when you're trying to teach a lesson. You're teaching with a scenario. Now, since forget it in online. Online means you'll have it in a written form. But now you want to start your storyline in the class. You want to. It's something like in your class when you do introduction of a lesson while making your lesson plan. You say introduction. How do I start an introduction? Sometimes introduction starts with questions. You know that different ways. Question could start with questions. You can start a lesson even through incidents. Yeah, that is what here I'm trying to say is, can you think of trying to start a lesson with an incident and then start slowly? But here in the class, you start an incident and then you relate to concept. The teacher still does that and then start teaching the concept. But here, no.
You're explaining an incident, then you're asking the child, if you are in that place, how would you resolve that? What would you do? So this is what I want you to think about. Yes, we have another 1 minute. Okay. What does Dr. Donde mean by you just, yes, you just imagine of a story. Yeah. When you think of a story, the students can visualize the story because all of them have been through that kind of an experience. Yes. Even I think Dr. Chitte is thinking of maybe she's a performance art teacher. Yes, you even if it's a performance art teacher, then you should think of what is it that how do I teach? How do I think of an incident where art is reflected in the bus? Yes, you could think of that. Yes. So that would again reflect on who are the travelers in the bus. When is something like art or performance been taken in the bus? So then it will not be an ST bus, it could be a tourist bus. So this is how you start thinking. One, okay, yes. Malvika, I would prefer problem-based learning actually is integrated in the scenario-based learning because most of the scenarios are generally problem-based because when you starting a scenario, the scenario ultimately ends to a problem and that is where a learner has a role to play that he will undertake a role to resolve that particular problem. So scenario-based learnings are always integrated with problem-based inputs. For parallelized, no. Here, see, for parallelized teaching, yes, that now Smita asked for parallel teaching, we can tell them to observe around and tell which lines do not cross and that way. Yes, sir, that is going to be a learning activity. You got it? But what is the concept you're trying to develop? That should be reflected in your scenario. You got it? Most of you are going to, I'm not asking for a learning activity at them. I didn't want to go to a learning activity thing, but this is what first the scenario will come, the story will come, then the role that learner is going to take, and then is a learning activity. In the learning activity, you will say what kind of, that is why then you can say, when next time when you travel in the bus, see what you observe around in the lines and does not, I don't know what line, which lines you mean by, but there must be some concept there. That is where we say is, you remember experiential learning, I said that is also an integral part of this particular kind of, okay now. So we cross the timeline now. I will not be able to see the chart now because now I'm going to, okay, who will like to speak first? Who will like to give me a storyline? You can tell me, see, for this particular subject, and this is the concept I want to introduce in the class. So I'm going to use the storyline. Yes. Anyone? Ma'am, I think so Yeah. that when we see the bus, that is the one mean of the transportation also, and it is very affordable to all the peoples. So when I'm talking about the geography and which going to correlate with the economical things also, the bus is a very good mean for all the I mean, for the people. So their capacity, when the people sit together, they can just talk with each other. And when we say the cooperativeness, and we are just inculcate those things among the students also, they can just talk about that, and which is correlated with the transportation. Yes. This is No. my. No, Professor Kamla, here we are not, this is what we are not going to, there is no transaction of content. Here there is going to be a story. So you have to create a story. Anyone else have thought of a story? A 2-3 minute story. It won't be a long story. You can see when you say crowded bus, interaction, then you start up with a story like so and so was traveling in the bus and the bus was so crowded. There was so much of whatever. There were a group of people going on because this is when children get curious is what is happening next in that particular story, but they don't realize that unconsciously a teacher is trying to develop a particular kind of a skill or concept that will lead to performance. Yeah. Anyone else? I saw so many yes. Wait. It was just in the chat box. Someone told yes. Who said yes? Dr. Arvind Jinzar. Yeah. Yes, Arvind, you had
You said yes. Anyone else has a storyline? No one has a storyline. Okay, no, no. Smita Bamre, maybe you can speak. That was Betsy. You know, stories are, yes. No, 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 no. Once I was traveling in the bus, but suddenly bus stop and I will go on to teach. No, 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 no. The question is, you're traveling in a bus. What happens? There's some incident takes place in the bus. Anything else? आय विल स्टार्ट मॅम बट Yeah, इन yeah, please. मराठी मी Yeah, yeah. विद्यार्थ्यांना जर मला असं सांगायचं असेल की एखादं व्हॅल्यू शिकवायचं असेल, सहकार्याची भावना, एखादा व्हॅल्यूज मला मुलांना सांगायचं असेल, तर Uh-huh. एक व्यक्ती बसमध्ये बसतो आणि त्या बसमध्ये तो पहिल्या स्टॉपला बसतो आणि कालांतराने काही स्टॉप गेल्यानंतर त्या बसमध्ये बरीच गर्दी होती आणि पुढच्या स्टॉपला एक वृद्ध व्यक्ती त्या बसमध्ये प्रवेश करतो आणि ती व्यक्ती बसलेली असताना ती व्यक्ती त्याची सीट त्या वृद्ध व्यक्तीला देतो आणि त्या व्यक्तीला तिथे बसवतो. तर या प्रकारची जर स्टोरी आपण विद्यार्थ्यांना सांगितली तर सहकार्याची भूमिका किंवा सहकार्याची भावना विद्यार्थ्यांमध्ये कशी रुजवली पाहिजे किंवा आपण इतरांना हा. कसं मदतनीस ठरलं पाहिजे. एक्झॅक्टली. डॉक्टर विद्या, इथे जेव्हा आपण हा सिनेरिओ म्हणतो ना, इथे ऍक्च्युली यू आर ऑलरेडी गिव्हन अ सोल्युशन. इथे सोल्युशन नाही द्यायचं, तिथे प्रॉब्लेम क्रिएट करायचा. असं म्हणायचं की स्टोरी असं म्हणतो की तो वृद्ध व्यक्ती बऱ्याच वेळ उभाच होता आणि नो वन वॉज गिव्हिंग हिम अ सीट टू सिट. ओके, अशा वेळेला तुम्ही काय असं करा? वेळ आणि असं वेळ तो माणूस इतका थकून जातो तरी तो चुप असतो, काही बोलत नाही आणि तिथे यंग पोरं असतात ते खूप मजा करत बसतात आणि व्हॉट यू सिंग आउट सिच्युएशन. आणि तो माणूस शेवटी थकतो तरी काही न म्हणता तो थोडाफार तो थकला तरी अँड मे बी गॉ डाऊन इन द बस. बट देन यू कॅन से दॅट you were a person in that bus and you felt very bad why no one was actually willing to give a particular seat. असं म्हणून then you can see की तुम्ही असं ना what would you have done. You are all say that you were also senior citizen, you were also sitting there, but you know that you could not give your seat, but there could have been others who could have given the seat. So there you can start off with the situation. तेव्हा मुलं can tell them who should be given seat, prefer to sit, who should first preference कोणाला द्यायला पाहिजे. Women, children with people with disabilities, pregnant women with children. So this is where you start up this whole story of ethics and etiquettes of in a public traveling in a public transport. So this is also a modern. Yes. Can you think of any other storyline? Yes. Thank you, Dr. Vidya. Anyone else? Yes. Wait. Let's say someone Malika is saying, wait. Okay. Ma'am, this is about the cleanliness. Okay, yes, Malika. Yes. Oh no, can you read? Yeah, so there is no. I just tell you the line, this storyline about it. That in the bus, there is like crowded bus, and one boy, Sham, he entered in that bus, and then he found that so much dirt is there, or the tickets and all everything like litter is there, and no, everyone is blaming each other, and no one is picking up that litter or throwing the litter in the what to say Read out the the story pit, because which is yes, this is how is you create a story. Understood? So here you're trying to bring in the concept of cleanliness. Exactly. This is cleanliness how in it the is. bus. I would recommend all of you to see this chat which Malvika is saying. And yes, so you can say Sham was very concerned. You don't know why people are having such kind of habits. Is it not a better way to travel to make bus travel by a bus? Why is that only government buses are so dirty? No, this is the kind of thing you can create and then start the whole concept of cleanliness in. Yeah, then this is bus situation. Then when you're creating learning activities, you can show other situations, ask people, children, where are the other places you think cleanliness should be maintained in the public park or maybe somewhere around the house, This is how you go into the concept of cleaning. Any other? Very good, very good. So I can see now slowly you're getting an idea. So this is how you create a So, scenario. ma'am, Yeah. there is a suppose some people is entered in the bus, a boy or a girl, and she saw that there is one person is smoking in the bus, and it is very harmful to others. So how can they to know to that person that is the smoking is harmful? There is a pregnant woman is also bus, small children are also bus, people is there. So what the things they can do? Yes. So what do you This say is that child is?
tomorrow if you are like so and so went and she was very upset. I mean, she was very concerned that this person is smoking and he is not refusing. So that is the reason. Then you can say if you were in that situation, how would you resolve that situation? You understood? What would you do? Yes. Two, would you go quietly to the person, request him to stop smoking, explain him what are the after effects of smoking, how does it have impact on the on the other passengers? So this is how then you go slowly into the impact on pollution, air pollution, health. So this is how you go into the concept of it. Yes, very good. That is also nice. Yes. Anything else? How about in max? Can you think in max? Think in max. How can traveling be thought in max? Traveling in a bus. Any max people here? We can ask a number of women, number of children, something like No, that. no, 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 no. That is not number of women. No, no, no. How will a child know? Because when he is not traveling, no? But then how is the story you going to create? You have to think it in a story. Anyone can think? See, basically you need to think max. Okay, max. I have to think in term counting. Though you can't do. It has to be addition. It has to be subtraction, or it has to be multiplication. Yes, yes. How do you endorse those concepts while traveling in a private in a transport bus? Have you ever thought? Anyone from Max? Let me know. Ma'am, may Yeah. I? There is a now the 50% discount for the ladies in the bus. So if someone children is there and the ladies is illiterate and she is not aware about the thing, so she wanted to take that ticket from the conductor. So the students, how they can help to her to tell about the numbers like half price and all these things, such kind of things Okay. No, no. regarding to the numbers. Yes. Okay. No, coming to discount, we're trying to speak. You're trying to speak percentage. The concept you're trying to teach here is percentage. So this is going to be children of a smaller age. Okay. So how would you do that? Sham or Sheila was traveling in the bus, and since she was below 6 or 7 years, she had free ticket, so she didn't have to take. But once something nice, you can say that all of us travel. We start up a storyline that she was going to her grandmother's place and she was very eager. And she was more happy because since he was below this age, she didn't have to pay, but the rest of her family members had to pay. But she said something very nice about the bus, so that it gave discount, 50% discount to women. That is so and above it. So the bus charge for adults was actually 20 rupees. So she's small, na? So she doesn't know what is 50% of 20 rupees. So you can ask the child. If that person, if there are three women in his family, okay, three ladies or two ladies. So what do you think would have been the cost of that particular two women? You understood? This is max. How much do you think this person would have saved? You understand? So this is what you say, that how much would have his family paid to pay. So and so his family had to pay to travel in that particular bus. So this is where then but here, yeah, no, that is also one. Other thing also is that he had his mother, so and so child. If or you think there is 50% discount for a girl also, then you say that the mother, and she was traveling alone, and the mother told her that she can go visit her aunt in the next village, but gave her a 50 rupees note and told that she has 50 rupees note. And when she got into the bus, the driver said that she will get a discount. So then you can say, but she was not sure how to, uh, uh, what is 50% of, what is 50% of 20 rupees or whatever. So then you can cite here, of course, it is not going to be exactly, yeah, computation, but here we assume that the child already knew, what do you say, calculating percentages, but you're giving him a situation to, because if you notice, learning max in the classroom and applying max in the situation is very, very different. So there, so we here you should make sure that the child already knows what is percentage. So here is only applying it in the
bus. So you will say that, so the question is, you will have to help so and so to calculate how much of money she has to pay, okay, for traveling from one village to another. So this is a very small, yes. This is like an application question in the uh, bus. Or other things I think you can also think in terms of, I cannot think of it, is permutations and combinations. But that is something later on we could think. But these are but basic teaching of mathematics in the bus can take place. That you have money, how much of money is left behind, balance will be left. Or the conductor had so much of money, I had to give him 10 rupees and the bus ticket was only 3 rupees. So how much money do you think that the conductor should have give back to the girl, help the girl because she doesn't know how to calculate mathematics. So this is how you can go with the storyline. So that, and she knew because she had to buy something else with the remaining money. So this makes child to curious, kid, okay, because he will put him or herself in the same situation, say, okay, if my mother gives 10 rupees and if I know I have to travel by a bus and 3 rupees is the bus charge and there's a remaining amount of 7, what will I do with the 7 rupees? So this is something you can think about. So there is also the concept of value of money also has been developed in the child. Ki the remaining money, what will I buy? Something good, something valuable, or something edible. This is something you can think of. It all depends. Like what are the, so here you're trying to bring even the concept of subtraction plus the concept of value for money, value for product. So it's going to be interdisciplinary. It's going to be, actually you're not teaching only maths, but you're also teaching uh, the value of money also to the child. So this is something you can think of. Any other storyline? We have another 4 minutes. Yes. What about farmers? Has anyone thought about in farmers? Maybe you can think for a higher secondary child. Yes. Any storyline for farmers? What do you think? No one can think of farmers. Is it not related to any of you's context, or you can't think of a storyline for farmers? Yeah? Yes? Did someone speak? There is no message on the text box also. What concepts can be taught through farming? Yes? Can maths be taught? You can teach maths, you can teach pollution, you can talk of soil, you can talk of crops. There's so many concepts they can teach. Yes, so someone said crop production. Yes. Then where do you think maths will come? How maths will come? I know, because maths and farming. Can you think of a maths concept through storytelling? What else? I can see a message. Crop production. Any other type of crops you can think of? Yes. You can like farmer story, you can say why do farmers in a particular place grow this crop, why this particular farmer grows this in this place. It's got a water availability, it's got to do with weather, it's got to do with rainfall. The whole concept of, what do you say, concept of weather, rainfall, all this can come through. Can you get it? What about Max? Quickly about Max. Yes, types of soil. Exactly. Soil. You can also think of soil erosion. You can think of soil pollution, types of soil, sowing method. No, sowing method generally is not teach. That is not taught because if you are not doing, if you're doing vocational program, yes, sowing method. Sowing method, how does sowing method and Max go? Call. Trilochana call. She said sowing method and Max. Yes. Can you think of this one? Yeah, you now you know how difficult it is to think of. I said no, it is very challenging to think of a scenario. That's because we all been learned to teach concept is only through content. But content is it's so easy to pick up content and teach. But when we try to say that put the content in a real life situation, and it is quite challenging. I'll give an example because we just have one man. For Max, you can always say that there was a farmer's family in this particular, and he was staying behind the riverside, so he had lots of water, and all of you, and you know that he
it's a rain-fed area, rain-fed area, and certain crops need lot of rain water. That is one is banana. You can see, and this farmer with his family, he had so many hectares of land. Okay, and that in 1 hectare he could grow so many banana trees. So, in the total of so many hectares, how many banana trees can that particular farmer grow? That is one question. Or you can say that in one particular season, he could get so much of product he got only so many kilos of banana, and the next year he got so many kilos of banana. You can say a story. Next year, so much of floods came or drought came. So he could not got only so many kilos of banana. So what do you think? What is the profit? How much did he get? Which year did he get a better product output than in the other year? So this is the kind of a storyline you can think of. Yes, area of crop planted. Exactly. That is one thing. Number of seeds is difficult because we don't count seeds. That is something. Distance between two rows. Exactly. So this is something you can think of in terms of developing the concept of length, breadth, area, count. Of course, count is speaking the number of trees, difference of 1 year product produced and the second year produced. This is how you can say that this family was very happy. He could buy clothes to a child because for his family, because they could celebrate the festival because the produce was more. Whereas in this year it was less because of the famine. There was water less. This is how you start. So you see what you're trying to develop. You're developing a max concept, plus you're also developing how certain weather conditions also can have an impact on a family, on the production of in the village. Plus it can also have effect on the living styles, how children facilitate. Yes, number of plants, exactly, distance between two rows, two plants. It should be something which, but please remember, when you're trying to think, you should think of something which is simple, a child can visualize. He could you can need not be always farming. Also it could also be in his own kitchen garden. So this is how you can think of it. Okay, and thank you so much for listening patiently. I Thank would you, like to thank. madam. Yes, thank. सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या अकोले Yes, सरांबरोबरची yes, ईच अँड एव्हरी मीटिंग असं yes. आणि पाच चर्चा आमची आय वॉन्ट टू टेल द ऑडियन्स, आमची चर्चा इतकी व्हायची की आम्ही कधी रात्री बापरे बाप तर टाकलोसर करायचे यूज टू कीप आवर मीटिंग्स नॉट इन पुणे, समटाइम्स इन बॉम्बे, सो दॅट यू अवे फ्रॉम युअर ऑफिस वर्क. आणि मग 10 वाजेपर्यंत आमची चर्चा जायची की चर्चा कुठला सिनॅरिओ वी हॅव टू डेव्हलप. थँक्यू सो मच. I really have in-depth this lecture to Professor Very Tak. nice. Very Yes, nice. yes. Thank you, so ma'am. Thank you so much for your wonderful interaction and valuable guidance. Yes. Yeah. Now I have a request to my colleague, Dr. Vasudev Rao. Please start the next जगताप सर नमस्कार. नमस्कार सर. सर तुमचं अनम्यूट करायला लागेल आधी. सर आवाज नाही येत आहे. तुमचा. हा येस येस येस. नमस्कार सर पुन्हा एकदा नमस्ते ऑनलाईन. नमस्ते नमस्ते सर. बावने मॅडम पण आहेत. अच्छा येस, आमची भेट कधी झाली नाही, पहिल्यांदा आपण भेटतोय ऑनलाईन. पण खूप ऐकलंय सर तुमच्याबद्दल. येस. थँक्यू. चांगलं ऐकलं ना. हो ऑफकोर्स. चालेल सुरू करा राऊत सर. ठीक आहे, सुरू करूया. सांगा. राऊत सर. वन वीक FDPच्या आजच्या 6व्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रामध्ये मी डॉक्टर वसुदेव राऊत, केकेवा कॉलेज ऑफ एज्युकेशन आणि प्राध्यापक राम ताकोले संशोधन केंद्राच्या वतीनं सर्व मान्यवर आणि सर्व सहभागींचं परत एकदा स्वागत करतो. आजच्या या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत डॉक्टर हना जगताप सर, ज्यांना कोणत्याच परिचयाची आवश्यकता नाही असं व्यक्तिमत्व आपल्याला आज या सत्रामध्ये मार्गदर्शन करणार आहे. आणि सध्या सरांचा परिचय म्हटलं तर आमच्या सर्वांच्या दिवसाची सुरुवात ही सरांच्या चिंतनाच्या लेखाने होत असते. तर मी सरांचा थोडक्यात परिचय सर्वांना करून देतो. डॉक्टर हना जगताप सर यांचं शैक्षणिक पात्रता जी आहे ती BSc, M.Ed, M.Phil आणि PhD. सरांनी माध्यमिक स्तरावर 2 वर्ष, अधिष्ठाता म्हणून 18 वर्ष, प्रपाठक म्हणून 8 वर्ष, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून 12 वर्ष आणि प्रोफेसर डायरेक्टर म्हणून 2 वर्ष असा सरांचा एकत्रित
42 वर्षाचा प्रशासकीय व शैक्षणिक आणि अध्यापन विषयक कार्याचा अनुभव आहे. सरांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 21 पुस्तकांचं लेखन केलेलं आहे. त्यामध्ये शैक्षणिक मानसशास्त्र असतील, विविध विषयांच्या अध्यापन पद्धती असतील, ICT संदर्भातील पुस्तके असतील, मूल्यमापन, मूल्य निर्धारण या संदर्भातील पुस्तके असतील, या सर्व पुस्तकांचं सरांनी लेखन केलेलं आहे. आणि त्यासोबतच सरांचे चिंतन म्हणजे शिक्षणाची सद्यस्थिती आणि सामाजिक स्थिती या बाबतीत सरांचं चिंतनाचे 2 खंड प्रकाशित झालेले आहेत आणि सरांचं 3ऱ्या खंडाचं लेखन सुद्धा सध्या सुरू आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 25 संशोधकांनी आपलं PhDचं संशोधन कार्य पूर्ण केलेलं आहे आणि 12 संशोधकांनी आपलं MPhilचं संशोधन कार्य पूर्ण केलेलं आहे. सरांनी महाराष्ट्रातील विविध विद्यापीठांमध्ये शिक्षणशास्त्र अभ्यास मंडळांचं अध्यक्षपद, सदस्यपद भूषवलेलं आहे. त्यासोबतच सर विविध विद्यापीठांच्या अकॅडमिक काउन्सिलचे मेंबर देखील राहिलेले आहेत. व्यवस्थापन परिषदेचे मेंबर देखील राहिलेले आहेत. सोलापूर विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विद्याशाखेचे अधिष्ठाता म्हणून देखील सरांनी कार्य उत्तम प्रकारे पार पाडलेलं आहे. सरांनी जवळपास आतापर्यंत 600 पेक्षा अधिक ठिकाणी आपली व्याख्यानं दिलेली आहेत. त्यासोबतच सरांचं स्वतःचं एक YouTube चॅनल आहे आणि त्या YouTube चॅनलच्या माध्यमातून सर सेटनेटच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनाची सत्र देखील घेत असतात आणि सरांची जवळपास त्यांच्या YouTube चॅनलवर 100च्या जवळपास लेक्चर्स तिथं उपलब्ध झालेले आहेत. सरांनी ती पूर्ण करून दिलेले आहेत. त्यासोबत सरांनी 30 पेक्षा जास्त जे कोर्सेस आहेत त्यामध्ये मग फॅकल्टी डेव्हलपमेंट कोर्सेस असतील, रिफ्रेशर कोर्सेस असतील, असे जवळपास 30 कोर्सेस देखील सरांनी पूर्ण केलेले आहेत. असा सरांचा मी थोडक्यात परिचय आपण करून दिलेला आहे आणि सरांचा परिचय आपल्याला सातत्याने त्यांच्या व्याख्यानातून येतच असतो. सरांना आजच्या मार्गदर्शनासाठी जो विषय दिलेला आहे तो विषय आहे 360 होलिस्टिक इव्हॅल्युएशन म्हणजे परिपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. या विषयावर सर आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. तरी मी सरांना विनंती करतो की आपण आपल्या सत्राला सुरुवात करावी. ठीक आहे सर, स्लाइड तिकडून हे करताना शेअर करताय ना? येस सर. ठीक आहे. तन्मय करतोय तन्मय करतोय. आज तुमची जाहिरात आहे पेपरला? हो, B.Ed ची जाहिरात आली आहे. ऍडमिशनची? बरोबर, B.Ed ऍडमिशनचं Yeah. सुरू झालंय. येस सर. ठीक आहे. सुरू करायचे? येस सर. हो सर. दाखवले संशोधन केंद्राच्या प्रमुख साळुंखे मॅडम, त्यांचे सहकारी राऊत, चिट्टे मॅडम आणि सर्व पार्टिसिपंट्स. खरं म्हणजे हा विषय जो माझ्याकडे दिलेला आहे तसा हा विषय फार नवीन नाही, परंतु असं राऊत सरांनी सांगितलं होतं, मला चिट्टे मॅडमने सांगितलं की आमच्याकडे जे पार्टिसिपंट आहेत ते सर्व फॅकल्टीचे कदाचित असणार आहेत. म्हणजे फक्त एज्युकेशनचेच असतील असं नाही, तर इतर फॅकल्टीचे देखील पार्टिसिपंट असतील. त्यामुळं आपल्याला जरी आपण 360 इव्हॅल्युएशन म्हणत असलो तरी सुद्धा आपल्याला मुळातच मग ते मूल्यमापनापासून सुरुवात करावी लागते. अन्यथा आपण खरं म्हणजे BEdचे जे लोक आहेत त्यांना माहित आहे पहिला पार्ट आपला बराचसा झालेला असतो, परंतु आता जर त्यातल्या ऍडव्हान्समेंट ज्या आहेत त्या फक्त आपण घेऊ शकलो असतो. परंतु जर इतर फॅकल्टीचे लोक असतील तर पुढचं समजण्यासाठी मुळात म्हणजे पहिल्यांदा सुरुवातच व्हावी लागते की मूल्यमापन म्हणजे काय, इथून आपल्याला सुरुवात करावी लागते. आणि म्हणून आपल्याला आपण या ठिकाणी लेक्चर मी घेताना अगदी प्राथमिक त्याच्या मूल्यमापनाच्या संकल्पनेपासून सुरुवात केलेली आहे. नाहीतर मग खरं म्हणजे जर नुसते BEd किंवा MEdचे स्टुडंट असते तर आपण फक्त ऍडव्हान्समेंटच घेतले असते सगळे, जे त्याचे मॉडेल्स म्हणा किंवा त्याचे आणखी सगळे नवीन टेक्निक्स आहेत वगैरे, आपण तिथपर्यंत जात नाही. कारण अगोदर मुळात म्हणजे पहिली संकल्पना समजली पाहिजे, म्हणून आपण सुरुवातीपासून घेत आहोत. चेंज करा, स्लाइड चेंज. नेक्स्ट. ठीक आहे. आता आपण पहिल्यांदा आपण विचार करूया की मूल्यमापनामध्ये आपण जे शब्द वापरतो की
मापन हा शब्द आपल्या मुळातला परिचयाचा आहे आणि मूल्य हाही देखील परिचयाचा आहे. परंतु या ठिकाणी आपण वापरतोय, लक्षात घ्या, की हे जरी आपण म्हणणार असलो मूल्य आणि मापन, तरी सुद्धा पहिल्यांदा मापन नीट समजून घेतलं पाहिजे. मापन काय आहे ते? तर मापन म्हणजे आपण काय म्हणतो, फक्त वस्तूंना, व्यक्तींना, राशींना किंवा विशिष्ट नियमाच्या आधारे अंक प्रदान करणे. आता या ठिकाणी पहा, की समजा लांबी मोजायची आहे, एखाद्या वस्तूची लांबी मोजायची असं आपण म्हणतोय. मग या ठिकाणी मी म्हणलं की हे टेबल आहे, टेबलाची लांबी 3 फूट आहे. आता या ठिकाणी मी काय केलं पहा, की ती वस्तू जी आहे, म्हणजे ही वस्तू आहे, त्या वस्तूला एक कुठलं तरी साधन घेतलं आणि त्या साधनाच्या सहाय्यानं पाहिलं, ज्याला आपण टेप म्हणतो, साधन ते टेप म्हणतो. आणि मग त्या ठिकाणी म्हणलं की आता की 3 फूट असं मी म्हणलं. आता हे जे 3 हे कुणी नियम म्हणजे या सेक्रेटरी त्या ठिकाणी कशाला काय म्हणायचं हे ठरलेलं असतं. त्याला आपण म्हणतो नियम. म्हणजे विशिष्ट नियमाच्या अंतात मग त्याला म्हणलं की 3 फूट. हे किती आहे? 3 फूट. हे 3 फूट का? तर हे नियमाच्या आधारानं आपण म्हणलं की ह्याला 1 फूट म्हणतात, त्याला 2 फूट म्हणतात, त्याला 3 फूट म्हणतात. हे जे हा झाला नियम. या नियमाच्या आधारानं आपण काय केलं तर सांगितलं, या टेबलची लांबी 3 फूट आहे, पृष्ठभागाची लांबी 3 फूट आहे, असं आपण म्हणलं. आता मग एकदा हे मापन, एकदा कल्पना आपण डोळ्यासमोर आणली की आपल्या लक्षात येईल की मापन जर व्हायचं असेल कुठल्याही गोष्टीचं, तर कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे पहा. तर जी वस्तू मोजायची आहे ती, म्हणजे मगाशी म्हणलं टेबल समजा, किंवा आपण साखर म्हणलं, समजा साखर मोजायची आपल्याला, ती साखर ही वस्तू, जी वस्तू मोजायची आहे ती वस्तू, ते मोजण्यासाठीचं साधन, म्हणजे आपण त्याला काय म्हणजे तराजू असेल किंवा काय तुमचं असेल तर ते तराजू असेल. आता हे जे साधन आहे, आणि मग त्यासाठी एकक म्हणजे किलोग्रॅम का ग्रॅम, हा जो काही प्रकार, हे एकक वापरायचे. आणि त्यासाठीचे नियम म्हणजे किती किलोग्रॅम, म्हणजे हे एकक जे आहे हे एकक ठरवण्यासाठीचे नियम आहेत. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही मापनासाठी या 4 गोष्टी आवश्यक असतात, लक्षात घ्या. आता ह्या एकदा ही गोष्ट नक्की झाली की मग हीच कल्पना आता आपल्याला आपल्या मूल्यमापन देखील पुढे येणार आहे. आता आपण विचार करूया की हे मापनाचे जे प्रकार आहेत, हे आपण जे मापन पाहिलं, हे मापनाचे प्रकार म्हणजे आपण म्हणलं भौतिक मापन, जे आता आपण पाहिलं की ज्या लांबी, रुंदी, उंची म्हणा किंवा वजन असेल म्हणा, तर ही जी आहे ती सगळी भौतिक मापन आहेत. त्याची उंची मोजणं असेल, लांबी मोजणं असेल, वजन मोजणं असेल, हे सगळ्या भौतिक राशी आहेत. ते भौतिक राशी मापन, ते भौतिक मापन. नंतर मानसिक मापन, ज्याला आपण म्हणतो की बुद्धिमत्तेचं मापन केलं, बुद्धी गुणांकाच्या सहाय्याने पण मापन केलं. आता या ठिकाणी पहा, मगाशी म्हणल्याप्रमाणे की मानसिक मापनामध्ये आपण त्यातलं बुद्धिमापन हा एक घटक घेतला. आता काय केलं मी, राशी कोणती घेतली तर बुद्धी घेतली. राशी कोणती घेतली? बुद्धी घेतली. आता मापनासाठी साधन काय घेणार तर बुद्धिमापन कसोटी हे त्याचं साधन घेणं. आता एक काय करणार तुम्ही, तर ते बुद्धी गुणांक जे आहेत ना, म्हणजे मग 100 जे काय आहे ते बुद्धी गुणांक, आणि मापनासाठी नियम काय या ठिकाणी, मग तुम्ही काही नॉर्म ठरवलेले आहेत, लक्षात घ्या. काही नॉर्म्स ठरवलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी त्याचं मापन झालं. म्हणजे अशा अर्थानं मानसिक मापन आहे, तसं शैक्षणिक मापन. आपला संबंध साधारण इथं जे आहे ते साधारणपणे मानसिक मापन आणि शैक्षणिक मापन इथं आपला जास्त संबंध येतो. भौतिक मापनाचा आपला दररोजच्या व्यवहारात संबंध येतो, पण इथं आपण मात्र विचार करतो एज्युकेशन मध्ये तो विशेषतः शैक्षणिक मापनामध्ये, आणि थोडासा भाग येतो तो मानसिक मापन. मानसिक मापन का म्हणतोय मी, तर आपण 360 डिग्री म्हणल्यामुळे आता मानसिक मापनाचा विचार करावा लागतो. नुसतं जर शैक्षणिक मापन म्हणलं असतं, कदाचित म्हणतो, खरं म्हणजे शैक्षणिक मापनामध्ये मानसिक मापन देखील येत आहे, परंतु तरी सुद्धा आपण थोडं बायफरगेट केलेलं आहे. अन्यथा आपण फक्त म्हणलं असतं की शैक्षणिक मापन, पण आपण काय केलं, थोडंसं बायफरगेट केलं आणि शैक्षणिक मापन आणि मानसिक मापन म्हणलं. आणि 360 इव्हॅल्युएशन ज्यावेळेला आपण म्हणतोय, त्यावेळेला मग त्यामध्ये केवळ शैक्षणिक मापन येत नाही, तर त्यात मानसिक मापन पण येतं. म्हणजे मग तुमच्या वृत्ती असेल म्हणा, स्वभाव असेल म्हणा, बुद्धी असेल म्हणा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी, इंटरेस्ट असेल, अभिवृत्ती असेल, ह्या सगळ्या गोष्टी येतात, म्हणून आपण मानसिक मापन असं म्हणतो. नेक्स्ट, आता ही मूल्यमापन ही जी संकल्पना आहे, आता काय झालं पहा, असं म्हणलं जातं की खरं म्हणजे हे अमेरिकेतनं संकल्पना आली, की पूर्वी काय होतं पहा, हे मूल्यमापन ही संकल्पना येण्यापूर्वी शिक्षक शिकवायचे, आणि शिक्षक शिकवल्यानंतर त्या मुलांनी परीक्षेमध्ये किती लिहिलं, म्हणजे समजा या ठिकाणी मी जे शिकवलं
त्यातल्या विद्यार्थ्या किती लक्षात राहिलं आणि ते पेपरात किती उतरलं त्याच्यावर आपण त्याचं मूल्यमापन करत होतो. म्हणजे हुशार मुलगा, खराब मुलगा, बरा वगैरे वगैरे असं. आता इथपर्यंतच आपली सगळी मर्यादा होती. आता हे कुणी ठरवलं? हुशार मुलगा कुणाला म्हणायचं? तर ज्याला चांगले मार्क पडले त्याला हुशार म्हणलं. म्हणजे ज्यांनी चांगल्या पद्धतीने लिहिले त्याला चांगलं. मुळात हा प्रश्न निर्माण होतो की तुम्ही जे जे म्हणताय की मी जे शिकवलं ते त्यांनी चांगलं लिहिलं म्हणून त्याला पण चांगलं म्हणलं. तर इथं आपली खरी गोची झालेली होती. प्रॉब्लेम काय होता माहितीये का? की आपण कशासाठी काय करतो आहोत ह्याची स्पष्ट कल्पना नव्हती. आणि म्हणून मग हे असं म्हणलं जातं की खरं तर अमेरिकेला हे सुचलं ज्या दुसऱ्या महायुद्धानंतर ज्यावेळेला रशिया पुढे जायला लागला, म्हणजे अमेरिकेला लक्षात आलं की रशिया पुढे जायला लागला आणि स्पुटनिक वगैरे ते सोडायचं लक्षात आलं की स्पुटनिक सोडायला लागले म्हणजे रशिया फार पुढे जायला लागला. आणि त्यावेळेला हा विचार केला की आपल्या शिक्षणाचाच पुनर्विचार करणं आवश्यक आहे असं वाटायला लागलं. आणि त्याच्यातून मग हा डॉक्टर बेंजामिन ब्लूम आहे त्यांनी असा विचार केला की शिक्षण म्हणजे काय, काय शिकवायचं म्हणजे काय करायचं, का आपण जे शिकवतो म्हणजे कशासाठी शिकवतोय. आता पहा बऱ्याच वेळा असं होतं ज्या लोकांना ही कल्पना नाही, मी असं पाहिलेलं आहे त्यात अजिबात अतिशयोक्ती नाही. अकॅडमिक कॉलेजच्या अभ्यासक्रम बदलत असताना बऱ्याच वेळा मी पाहिलेलं आहे की प्राध्यापकांना जर विचारलं की अभ्यासक्रम बदलायचा आहे त्यांची भूमिका काय असतं माहितीये का की एसवायचा अभ्यासक्रम जर बदलायचा म्हणजे जरा नवीन काही करायचं म्हणजे काय करायचं तर मग एसवायचा अभ्यासक्रम थोडा एफवाय ला आणू आणखी 4 टप्पे घालू हे 2 घालू म्हणून. का घालायचे हे माहित नाही. का घालायचे ते नाही. म्हणजे फक्त हे आणू ते आणू अशा प्रकार होता. आता हा सगळा गोंधळ जो आहे हा गोंधळ टाळण्यासाठी म्हणून मग ह्या मुली या ठिकाणी हा जो बेंजामिन ब्लूम आहे त्यांनी ही कल्पना मांडली. मग त्यांनी असं म्हणलं पहा की इव्हॅल्युएशन कल्पना 1948 ला मांडली. नंतर ते 56 त्याचे पुढचं वर्गीकरण वगैरे दिलं उद्दिष्टांचं. इव्हॅल्युएशन इज अ सिस्टमॅटिक कंटिन्युअस प्रोसेस ऑफ डिटरमाइनिंग द एक्सटेंट of to which specified educational objectives previously identified and defined provided in the classroom have been accomplished. आता या ठिकाणी पाहायचा अर्थ काय की मी वर्गात गेलोय बऱ्याच वेळा असं होतं. आता आपल्याकडे बरेच आपल्या बीएडच्या लोकांना माहिती आहे की साधारणपणे आपल्याला ते मूल्यमापन उद्दिष्ट वगैरे माहिती आहे. परंतु एखादा नवीन प्राध्यापक जेव्हा नोकरीला तो काय करतो माहितीये का सर आपलं पुस्तक घेतो आणि सर्व तो शिकवायला लागतो. मुळात म्हणजे हे कशासाठी आहे हा हा जो धडा आहे म्हणा किंवा काही युनिट म्हणा किंवा काही टॉपिक म्हणा त्याचे उद्दिष्ट काय हे उद्दिष्ट असतं. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी म्हणून शिकवायचं असतं. हे उद्दिष्ट साध्य करायचे म्हणून शिकवायचं असतं. ही कल्पना इथं आली लक्षात घ्या. मूल्यमापनात आली म्हणजे कशी त्याला उद्दिष्ट ठेवलं की मला काय घडवायचंय काय करायचं याच्यातून हे अगोदर पहिले ठरलं त्याला म्हणतो आपण उद्दिष्ट. आणि मग हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मग शिकवणं ज्याला आपण म्हणतो मग त्यात तुमच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतील शिकवणं म्हणजे मग वेगवेगळे अध्ययन प्रसंग तुम्ही निर्माण करता आणि त्यातनं मुलं शिकत जातात. आता हे शिकल्यानंतर आता आपण गृहीत धरतोय की हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी म्हणून मी वर्गात ह्या ऍक्टिव्हिटी सगळ्या केल्या ज्याला आपण शिकवणं म्हटलं आपण त्याला टीचिंग म्हणतो. प्रश्न असा आहे की ते टीचिंग जे केलेलं आहे ते खरोखरच ते उद्दिष्ट साध्य झालं का नाही हेही पाहायला पाहिजे. आणि म्हणून मग त्याचे टेस्टिंग आलं आणि मग उद्दिष्ट ह्या मूल्यमापनामध्ये लक्षात घ्या हे तिन्ही गोष्टीचा अंतर्भाव झाला. म्हणजे उद्दिष्ट ठरवणं त्याच्या संदर्भातली या ठिकाणी लर्निंग ऍक्टिव्हिटीज ज्या काही टीचिंग ऍक्टिव्हिटीज त्या पाहणं आणि त्याची टेस्टिंग होणं हा सगळा जो भाग आहे ट्रायंगल ज्याला म्हणतो आपण हा ट्रायंगल सगळा म्हणून मूल्यमापन ही संकल्पना थोडीशी सर्वसमावेशक झाली किंवा शिक्षण प्रक्रियाच मूल्यमापन प्रक्रिया ही खरोखर शिक्षण प्रक्रियाच झाली एका अर्थानं. तर ह्या तिन्ही गोष्टी आल्या. आतापर्यंत तुम्ही तुटक आपण बघत होतो. मी फक्त वर्गात शिकवत होतो. परीक्षेत घेणारा पेपर काढत होता. आता असं नाही लक्षात घ्या. ह्या सगळ्याचा संबंध आहे आणि म्हणून आम्ही असं म्हणतो आयडियल सिच्युएशन काय असतं माहितीये का तर आयडियल सिच्युएशन असं असते जो उद्दिष्ट ठरवणार आहे तोच वर्गात शिकवणार असला पाहिजे आपण करणार असला पाहिजे. दिस इज द आयडियल सिच्युएशन. कारण त्याला माहित आहे मी उद्दिष्ट काय ठेवलं होतं त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे आणि त्याच्यात मला काय साध्य करायचं होतं ते त्याच्या डोक्यात नक्की आहे आणि ते साध्य झालं की नाही पाहण्यासाठी त्या प्रकारचे तो प्रश्नपत्रिका म्हणा किंवा टेस्टिंग जे काय असेल ते टेस्टिंग करेल. हे 3 घटक जे आहेत ते 3 घटक सगळे याच्यामध्ये येतात. नेक्स्ट
आता हेच आपण पहा, ही एक पद्धतशीर सुसंगतपणे चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे आता ही कसं आहे पहा, मी ठरवलं की आज एक अगदी साधं वर्गातलं छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला मी. एक वर्तुळाचं एक क्षेत्रफळ हा भाग माझ्या 7वीच्या वर्गापूर्वी आम्ही शिकवत असतो. माझं उद्दिष्ट काय? आज मुलांना माझं उद्दिष्ट असं ठरवलं होतं मी, आज मुलांना मी काय करायचंय, वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे काय? ही संकल्पना समजून द्यायची आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं जे सूत्र आहे, ते सूत्र कसं तयार होतं ते लक्षात द्यायचंय आणि त्याचा उपयोग करून वर्तुळाचं प्रत्यक्ष क्षेत्रफळ कसं काढायचं हे त्यांना समजलं पाहिजे. हे माझे उद्दिष्ट आहे. हे माझं उद्दिष्ट आहे. आणि मग हे उद्दिष्ट साध्य होण्यासाठी मी काय वर्गात काहीतरी ऍक्टिव्हिटी करेन. मग काय तुमचे प्रत्यक्ष ते वर्तुळ काढून दाखवेन, प्रत्यक्ष त्रिज्या वगैरे मापं घेऊन दाखवेन, वेगळे वर्तुळाचे काढून हे सगळे प्रकार करेन त्यांना. ही सगळी झाली म्हणजे तुमची काही ते टीचिंग ऍक्टिव्हिटी झाली. आणि असं झालं, हे सगळं मी केलं. म्हणजे माझ्या दृष्टीने मी खूप चांगलं केलं सगळं. आणि मी असं केलं की टेस्ट केलं. म्हणजे काय पण आपण म्हणूया नेहमीच्या भाषेत परीक्षा घेतली. आणि असं लक्षात आलं, अरे ते झालंच नाही. मुलांना वर्तुळात म्हणजे काय कळलंय. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र माहित आहे. पण क्षेत्रफळच काढता येत नाही. म्हणजे काय झालं? 2 उद्दिष्ट माझी साध्य झाली. पण एक उद्दिष्ट साध्य झालंच नाही. म्हणजे मी अपुरा पडलेलो आहे. मग पुन्हा मला काहीतरी बदल करावा लागेल. माझ्या टीचिंगमध्ये म्हणा किंवा काय. मी म्हणून मग पुन्हा मी टीचिंगमध्ये बदल करणार आणि पुन्हा शिकवणार. मग पुन्हा ते टेस्टिंग करणार. ते पुन्हा झालं की नाही पाहण्यासाठी. म्हणजे काय होईल पहा, ही सतत चालणारी प्रक्रिया. मग एक उद्दिष्ट पूर्ण केलं की दुसरं उद्दिष्ट, पुढचं उद्दिष्ट, मग त्याच्या पुढचं उद्दिष्ट, पुन्हा उद्दिष्ट गाठण्यासाठी टीचिंग लर्निंग ऍक्टिव्हिटी, त्याच्या पुन्हा त्याचे टेस्टिंग, ते टेस्टिंग त्याच्या पुढचं उद्दिष्ट. म्हणजे ज्याला मी असं म्हणतोय का याच्यामध्ये की उद्दिष्ट म्हणजे काय, तर आपण जसं म्हणतो की ध्येय असतं, आपलं एक फार मोठं ध्येय असतं. त्या ध्येयापद जाणारे प्रवासाचे टप्पे आहेत. माइलस्टोन ज्याला म्हणतो मग इंग्रजीमध्ये, टप्पे आहेत. मला सोलापूरहून पुण्याला जायचं. मग एकदम मी सोलापूरवरून पुण्याला उडी नाही मारू शकत ना. तर मला टप्पे करावे लागतात. मला पहिल्यांदा इथे एसटी स्टँडवर जाणं, मला स्टँड बस जाणं, ते स्वारगेटला जाणं, स्वारगेटवरनं त्या ठराविक विद्यापीठात. म्हणजे हा जो सगळा हे टप्पे जे आहेत ना, हे टप्पे म्हणजे हे सतत चालू राहतं. लक्षात घ्या, ही प्रक्रिया जी आहे ती, म्हणून त्याला म्हणले की ती स्वतंत्रपणे चालणारी प्रक्रिया आहे आणि ही सातत्यपूर्ण चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे संपत नाही, प्रवास हा संपत नाही. तिथून गेलं की तिथनं पुढे दुसरं. पुण्याला गेलो की पुन्हा मला मुंबईला जायचं, म्हणा किंवा पुन्हा आणखी दुसरीकडे पुढे जायचं. हा जो सगळा प्रवास जसा असतो तसं या ठिकाणी हा प्रकार चालू असतो. मूल्यमापन आशयावर नव्हे तर विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासावर भर देते. बऱ्याच वेळा काय होतं, पूर्वी मी म्हणलं तुम्हाला की पूर्वीच्या ह्याच्यामध्ये फरक काय झाला पहा, की असं म्हणलं जातं की पूर्वी आशयावर फार भर दिला जायचा. काय आता म्हणजे काय करायचं की मी ठरवलं, कोण ठरवणार, शिक्षकच ठरवणार की मुलांना ही गोष्ट फार उपयोगाची आहे, म्हणून एक काहीतरी अभ्यासक्रम तयार करायचा आणि तो अभ्यासक्रम मुलांना आला पाहिजे असं समज, ते मुलांनी परीक्षेत लिहिला पाहिजे अशा पद्धतीचा. मुलाचाच विचार नाही झाला, मुलाचा विचारच होत नव्हता. आता इथं मूल्यमापनामध्ये आता आपण मुलाचा विचार करावा लागतो. मुलाच्या मध्ये आपल्याला मुलामध्ये कोणते बदल करायचे आहेत, त्याच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये कोणते, व्यक्तिमत्व विकास हाच आपलं खरं शिक्षणाचा ध्येय मानला आपण आता. आणि मग व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी म्हणून अभ्यासक्रम तयार करणं, म्हणजे आशय जो आहे, आशय दुय्यम झाला, व्यक्तिमत्व विकास हा प्राथमिक आहे. व्यक्तिमत्व विकासासाठी विषय किंवा विषयामधला आशय अशा अर्थानं. तर मूल्यमापनामध्ये अध्यापनापेक्षा अध्ययना म्हणजेच उद्दिष्ट प्राप्तीवर भर असतो. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की अध्यापन आपण खूप चांगलं केलंय. म्हणजे मी कशी म्हणलं तुम्हाला, माझी उद्दिष्ट ठरली आणि मग मी खूप चांगलं अध्यापन केलं. नुसतं अध्यापन करून चालणारच नाही, लक्षात घ्या. जोपर्यंत ते उद्दिष्ट प्राप्त होत नाही, जोपर्यंत उद्दिष्ट प्राप्त होत नाही तोपर्यंत तुमचं खरं म्हणजे त्याला अध्यापनच म्हणता येत नाही. वेगळ्या भाषेत म्हणजे आपण जेव्हा अध्यापनाची व्याख्या जेव्हा बघतो ना, तेव्हा असं म्हणतो, जर विद्यार्थ्याचं लर्निंगच होणार नसेल तर त्या ऍक्टिव्हिटी ज्या काय तुम्ही कराल त्याला अध्यापनच म्हणता येत नाही. तसं जर उद्दिष्ट साध्य झालं नाही, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे, मी जर समजा ते वर्तुळाचं उद्दिष्ट ठेवलं होतं, त्यातलं कुठलंच उद्दिष्ट साध्य झालं नाही, पण मी खूप तासभर खूप काय गमती जमती केलेल्या आहेत, चित्र दाखवलेत, मॉडेल दाखवलेत, मुलांना हे केलेलं आहे, पण साध्य झालं नाही, तर खरं म्हणजे माझं अध्यापनच झालं नाही. त्या अध्यापनाला अध्यापन सुद्धा म्हणता येत नाही, इतकं त्याचं कमी महत्व आहे अध्यापनाला.
नंतर मूल्यमापन प्रक्रियेत उद्दिष्ट प्राप्तीला अधिक महत्व असल्याने त्या अनुषंगाने अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, अध्यापन पद्धती निर्धारित करणे अपेक्षित असते. तर मग फक्त आपण थोडंसं एक्सटेन्शन केलेलं आहे त्याचं. म्हणजे महत्व कशाला आहे? उद्दिष्ट प्राप्ती सगळ्यात महत्वाची. उद्दिष्ट प्राप्ती काय पहा, आता उद्दिष्ट प्राप्ती सुद्धा मग अशी म्हणजे शेवटी आपलं टोकाचं उद्दिष्ट काय आहे? तर व्यक्तिमत्व विकास हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याला काही ब्रॉडर ऑब्जेक्टिव्ह म्हणा किंवा ज्याला आपण ध्येय म्हणू एका वेगळ्या भाषेमध्ये. आपल्याला काय करायचं? मुलांचं व्यक्तिमत्व विकास करायचा. मग व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी म्हणून मग अभ्यासक्रम प्रमाणे पाठ्यपुस्तकं, त्याप्रमाणे अध्यापन पद्धती हे सगळं करणं अपेक्षित आहे. म्हणजे अभ्यासक्रमाला महत्व नाही, अध्यापनाला महत्व नाही. मुळात पहिल्यांदा महत्व हे सगळं कशासाठी आहे? तर व्यक्तिमत्व विकासासाठी आहे. आणि व्यक्तिमत्व विकास हे आमचं उद्दिष्ट आहे. मग व्यक्तिमत्व विकासाचं उद्दिष्ट म्हणलं, व्यक्तिमत्व विकास म्हणजे मग खूप ब्रॉडर टर्म झाली. मग त्यात छोटे छोटे पण भाग पडतील, नंतर आपण बघूया. म्हणजे ही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी म्हणून सगळा प्रकार आहे. आता मूल्यमापनामध्ये उद्दिष्ट, नंतर तुमचे अध्ययन अनुभव आणि मग अशी म्हणल्याप्रमाणे परीक्षा, हे 3 घटक त्यातले महत्वाचे असतात. हा सगळा तो मूल्यमापनाचा भाग आहे. नेक्स्ट. आता पहा या ठिकाणी की मी म्हणलं तुम्हाला की आपलं उद्दिष्ट काय होतं, मग म्हणलं की ब्रॉडर आपला ऑब्जेक्टिव्ह काय आहे? तर ब्रॉडर ऑब्जेक्टिव्ह आपलं होतं की व्यक्तिमत्वाचा विकास. आता व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे खूपच अशी ज्याला काय म्हणून स्थूल आणि वेग अशी टर्म आहे. मग डॉक्टर ब्लूमने काय केलं त्या साईडला? ब्लूम का गाजला किंवा का आपण हे सगळं मांडलं सगळ्या जगाने? तर त्यांनी इतका बारकाईने विचार केला की व्यक्तिमत्व विकास, आपण पूर्वीपर्यंत फक्त व्यक्तिमत्व विकास काही लोक म्हणत होते, परंतु त्याचे बारकावे जे आहे ते बारकावे सगळे त्यांनी मांडले. आणि मग त्यांनी काय केलं की विकास कसा करायचा? व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय करायचं? तर त्याचा बौद्धिक विकास, ज्याला आपण बोधात्मक क्षेत्र म्हणतो, त्याचा भावात्मक विकास आणि त्याचा क्रियात्मक विकास, या 3 अंगाने विकास व्हायला पाहिजे. मग या ठिकाणी पहा की बोधात्मक विकास हे म्हणजे मुळात म्हणजे व्यक्तिमत्व विकास ही फार ब्रॉड टर्म झाली. त्याचे आपण 3 भाग केले: बोधात्मक विकास, भावात्मक विकास आणि क्रियात्मक विकास. हे 3 क्षेत्र विकासाचे क्षेत्र आहे. आता म्हणजे 3 क्षेत्रांचा विकास करायचा आपलं ठरलं. आता हे जर 3 क्षेत्रांचा विकास करायचं ठरल्यानंतर पुन्हा आणखी त्यात पुन्हा त्यांनी अनालाइज केलं. मग भावात्मक बोधात्मक विकास करायचा किंवा ज्ञानात्मक विकास करायचा असेल तर मग ते कसं करायचं? तर त्याच्या त्यांनी पायऱ्या ठरवल्या किंवा त्याचे स्टेप्स किंवा त्याचा स्तर म्हणूया आपण. मग पहिल्या या ठिकाणी बनले ज्ञान, त्याच्यानंतर आकलन, त्याच्यावर उपयोजन, विश्लेषण, संश्लेषण आणि मूल्यमापन. आता ज्ञान आणि आकलन, एखादी गोष्ट नुसती माहीत होणं त्याला आपण ज्ञान म्हणतो. ज्याला आपण असं ते म्हणतो ना, सेन्सेशन आणि परसेप्शन, जर सायकोलॉजीमध्ये जे टर्म्स आहेत ना, संवेदना होणं हे ज्ञान झालं. पण परसेप्शन जे आहे की संवेदनेला पूर्वानुभवाच्या आधारानं अर्थ लावणं, ते आकलन होतं. लक्षात, ते होतं आकलन. आता हे जे आकलन आहे म्हणजे अगदी तुम्हाला एक थोडंसं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. समजा अशी कल्पना करा की एखादा विद्यार्थी किंवा मुलगा असा आहे आणि त्या मुलाला आपण काय केलं की त्याच्यासमोर खडू ठेवला. आता खडू ठेवल्यानंतर ज्या मुलांनी खडूच पाहिला नाही आतापर्यंत, तर त्याला फक्त खडू हा काहीतरी वस्तू आहे एवढं त्याला ज्ञान झालेलं आहे. एक आपला आदिवासी भागातला मुलगा आहे, त्यांनी शाळेत गेलेलाच नाही, तो आता शाळेत आलेला आहे, त्याला आपण ते खडू दाखवलाय. तो फक्त पाहतोय, त्याला दिसत नाही का? दिसतंय ना त्याला. ते प्रकाश किरण डोळ्यात गेले, त्यातून तुम्हाला ते दिसलं वगैरे, ही प्रक्रिया आपल्याला माहित आहे. ते दिसलं, हा खडू, हे झालं त्याला ज्ञान. पण तो खडू आहे जो शाळेत जातो तो मुलगा, त्यांनी पाहिलेला आहे, तो मात्र सर ते खडू आहे. म्हणजे काय केलं त्यांनी? पूर्वानुभवाच्या आधाराने त्याला अर्थ लावला. ते झालं आकलन. आता हे जे आकलन आहे, हे आकलन काय आहे? ते आकलन कधी एखाद्याला आकलन झालं किंवा नाही हे कसं कळतं? आता पहा, ज्ञान झालं का नाही कसं कळतं? त्याला विचारणार, तुला तो काहीतरी आहे तुम्ही बघितलं म्हणतो. पण आकलन जेव्हा तो स्पष्टीकरण देऊ शकतो त्या एखाद्या वस्तूचं, तेव्हा आपण त्याला आकलन झालेलं आहे. आता आकलनही झालं. हे आकलन थोडा वरचा स्तर आहे. म्हणजे आकलन व्हायचं असेल तर मुळात ज्ञान व्हावं लागेल.
त्याशिवाय आकलन होणार नाही, लक्षात घ्या. आता आकलन झाल्यानंतर आपल्याला इथं थांबून चालत नाही. तर मग आकलन नंतर उपयोजन, म्हणजे मगाशी मी म्हणलं तुम्हाला की वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र माहीत झालं, समजलं त्याला, नुसतं माहीत झालं नाही, त्याला समज, पहिल्यांदा माहीत झालं हा पहिला भाग, समजलं त्याच्या वरचा भाग, आणि समजल्यानंतर त्याचा उपयोग करून तो आता कुठल्याही त्यांनी माप दिल्यानंतर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायला लागला, ते झालं उपयोजन. ही त्याची थोडीशी पुढची पायरी. आता इथंही थांबून चालत नाही, तर मग विश्लेषण करतं. आता पहा की कोणतीही गोष्ट, कोणतीही घटना, कोणतीही परिस्थिती याचं विश्लेषण करता येणं हे थोडंसं बौद्धिक वरच्या दर्जाचं काम आहे. जर तुम्ही एक व्याख्याचा बुद्धिमत्तेची जेव्हा व्याख्या बघता, तर त्यामध्ये ही एक व्याख्या लक्षात घ्या की विश्लेषण करता, स्वतःच्या कृतीचं विश्लेषण करता येणं वगैरे हे मोठं काम असतं, अवघड काम असतं. तसं या ठिकाणी विश्लेषण ही प्रक्रिया थोडीशी मी काच फुटली, त्याचं विश्लेषण करायचं, काच का फुटली याचं विश्लेषण करायचं मला. तर नुसते काच फुटली, दगड मारलं काच फुटत नाही, लक्षात घ्या. नुसते दगड मारलं म्हणून काच फुटत नाहीये, तर काच हा फुटणारा पदार्थ आहे म्हणून काच फुटली असते. दुसरी गोष्ट म्हणजे दगड जो आहे तो खूप मोठा होता, विशिष्ट वजनाचा होता म्हणून काच फुटली. लहान असता फुटली असती का? नाही. समजा काच हा पदार्थ जो आहे तो जर न फुटणार असता, प्लास्टिक सारखा, तर फुटला असतं का? नाही. समजा तो दगड जवळच्या कमी अंतरावर मारला असता तर फुटलं असतं का? नाही. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने एखाद्या घटनेचं किंवा एखाद्या कृतीचं देखील आपल्याला विश्लेषण करता येणं हे थोडंसं याचं काम आहे. आणि त्याच्यावर आणखी पुढची जी पायरी ते संश्लेषण. नुसतं विश्लेषण करून चालत नाही एखाद्या घटनेचं, त्याचं पुन्हा संश्लेषण करता येणं ही त्याची पुढची अवस्था असते. आता पहा एक उदाहरण, त्याचं एक मी तुम्हाला उदाहरण सांगेन. आता तुम्हाला तुमच्या पिढीला फारशी माहिती नाही कदाचित, किंवा तुम्ही काही लोकांनी प्रयत्न केला असेल आपल्या घरातल्या टेप रेकॉर्डरवर किंवा रेडिओवर वगैरे, पण आमच्या काळात आम्ही सांगतो ते एक आमच्या गजराच्या घड्याळ म्हणून प्रकार होता, गजरात घड्याळ असायचं. आणि मग ते घड्याळ मागं पडायचं बंद पडल्यानंतर आम्ही काय करणार माहिती का, ते घड्याळ असं प्रयत्न करायचं की आपण खोलून बघूया, त्यात काय आपल्याला असं वाटतं काय, तेव्हा खोलायचं काय अवघड आहे, जसं खोलायचं तसं बसवायचं, असं आपल्याला साधारणपणे समजत असे सर्व. किंवा आपण मोठे आपले मोटरसायकल असेल ना, स्कूटर असेल, त्याच्यावर काही वेळा असं होतं आपल्याला पार्ट, आपल्याला काही वेळा हुकी येते, आपली काही गाडी बिघडली तर आपण दुरुस्त करूया, आणि मग ते आपण खोलून ठेवतो आणि नंतर पुन्हा बसवताच येत नाही. ते बसवणं फार अवघड असतं. कारण लक्षात घ्या, जसं काढणं जसं आहे, म्हणून ते एक गंमत सांगतो थोडंसं विषयांतर करून, की काही अडाणी म्हणा किंवा अडाणी म्हणणार नाही, पण अशिक्षित म्हणणं फार तर, की एक आमच्याकडे काय फिटर होतं, आणि तो फिटर काय करायचं माहिती का, ते आमच्याकडे जुनं इंजिन होतं किर्लोस्करचं, पाणी उपसायचं इंजिन होतं, ऑइल इंजिन. मग तो काय ज्यावेळेला खोलायचा तो इंजिन सगळं, तो काय करायचं माहिती तुम्हाला, त्याचा पुढे हा प्रॉब्लेम, तो काय करायचा, त्या प्रत्येक पार्टवर एक आकडा लिहून ठेवायचा, नंबर लिहून ठेवायचा, कारण जुळवताना त्याप्रमाणे जुळत जायचं, कारण ते नंतर लक्ष देत नाही कुठला पार्ट कुठं आहे ते. तर तसं नुसतं संश्लेषण म्हणजे नुसतं जुळवाजुळव नाही, लक्ष त्या विशिष्ट पद्धतीने जुळवाजुळव करणं, म्हणून ही स्टेज अवघड असते. आणि त्याच्या पुढे म्हणजे मूल्यमापन, जी आपण कृती केलेली आहे, जे सगळं आहे ते योग्य झालं का नाही हे पाहता येणं, हे सर्वात वरचं अगदी टोकाचं काम आहे, लक्षात घ्या. म्हणजे वर टोक, म्हणजे हे सगळं जो भाग आहे हा अत्यंतिक ज्याला टोकाचा मर्यादा असते. ही झालं तो बौद्धिक विकास, म्हणजे आपल्याला मुलांना इथपर्यंत न्यायचा आहे, विद्यार्थ्यांचा विकास आपल्याला बोधात्मक क्षेत्रामध्ये इथपर्यंत मूल्यमापन स्टेजपर्यंत न्यायचे. तसंच या ठिकाणी भावात्मक क्षेत्रामध्ये अवधान म्हणजे लक्ष जाणं, लक्ष दिले नंतर ते त्याला प्रतिसाद देणं, नंतर मूल्य निर्णय घेणं. मूल्य निर्णय आता या ठिकाणी आता इथं भावात्मक विकास आहे, लक्षात घ्या. ज्या भावभावना आहे, भावभावने संदर्भात जे काही मूल्य असतात पहा, की मूल्य निर्णय म्हणजे वेगळी मूल्य. आता आपल्या फार मोठे अगदी लगेच मूल्य म्हणजे अगदी टोकाचं बोलणं होतं, अगदी साध्या साधी मूल्य असतात पहा. आणि साधं घरातल्या वडिलाची किंवा वडीलधाऱ्या माणसाची सौजन्याने वागावं, अज्ञानधारक असावं, नंतर या ठिकाणी प्रामाणिकपणे बोलावं, हे साधी साध्या गोष्टी असतात, हे साधी मूल्य असतात अगोदर सुरुवातीची. पण हे अशी अनेक मूल्य आपल्या समोर येतात, मग ह्यातली मूल्य निवडायची, हे सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. हे करता येणं फार महत्वाची गोष्ट असते. हे जे काय
की ह्याच्या निर्णय घ्यायचा, ह्यातली कोणती मूल्य चांगली आहेत, कोणती वाईट आहेत लक्षात घ्या. आणि हे घेतल्यानंतर त्याचं संघटन करायचं, चांगले मूल्य जे काय त्यांचं संघटन करणं, आणि मग त्या सगळं संघटन केल्याचा मूल्य समूह होतो. आता हा जो मूल्य समूह आहे, आता मूल्य समूह जो असतो ही भावात्मक सगळा जो भाग असतो, हा संबंध येतो पुढं सामाजिक विकासाशी येतो. इथं आपण सामाजिक विकास काय विचार घेत नाही, कारण सामाजिक विकास आपण भावनिक विकासाच जोडलेला असल्यामुळे आपण वेगळं म्हणत नाही. पण हे सगळं कारण समाजमान्य ज्या गोष्टी असतात, त्यातली जी मूल्य असतात, त्या मूल्यांचा समूह म्हणजे माझ्याकडं मी कुठली मूल्य हे घेतलेली आहेत, स्वीकारलेली आहेत, तर ती जी जे असतात ती मूल्य आहेत, ह्या मूल्यांचा सगळा समूह शेवटचं असतं. आणि मग इकडं क्रियात्मक क्षेत्र हे मात्र अनालिसिस हे ब्लूमने केलेलं नव्हतं. आपल्याकडे डॉक्टर देवेंनी हे सगळं वर्गीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनुकरण म्हणजे क्रियात्मक क्षेत्रात विकास करायचा असेल तर पहिली स्टेजमध्ये आता समजा या ठिकाणी साधी गोष्ट आहे पहा, आपल्याला फास्ट बॉलिंग करायचंय, फास्ट बॉलिंग शिकायचं आहे, कल्पना करतो. तर काय करणार तुम्ही? किंवा सायकल चालवायला शिकायचं आहे, ही सगळी क्रियात्मक गोष्टी सगळ्या. तर पहिल्यांदा आपण अनुकरण करतो, कोण कसं बघतंय, कसं टाकायचा बॉल, तर कुणाच तरी पाहून आपण अनुकरण करायचं, तसं आपण टाकायचा प्रयत्न करायचा. आता ते जे आहे म्हणजे पहिल्यांदा पाहायचं आहे, त्याचं अनुकरण करायचं आहे. आता हे जे काय क्रियाकौशल्य म्हणजे त्यामध्ये म्हणजे जे काही टाकण्याची जी काय समजा बॉल टाकण्याचा जो काही भाग असेल त्यातलं कौशल्य म्हणजे किती अंतरावरून पळत यायचं, बोटाची पकड कशी असली पाहिजे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण त्या पाहत जायच्या आणि त्याप्रमाणे करत जायचं. नंतर आता हे करता यायला लागलं मला, म्हणजे मी बोटाची पकड धरायला लागलो, बॉल टाकायला लागलो, टाकता येतं मला, तिथं सगळं होतंय. आपण बॅटवर पडत नाही ना, पण तो बॅटवर पडत नाही, इकडे तिकडे जातोय तो, इकडे काही गोष्टी माझ्या साध्य झालेल्या आहेत. मग अचूकता यायला पाहिजे, अचूकता पाहिजे, म्हणजे अचूकता हा पुढचा भाग येतो. म्हणजे अचूकता हा भाग झाला. आता हे जे असतं त्यानंतर संधिकरण असतं. आता पहा फास्ट बॉलिंग मध्ये सुद्धा छोटी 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 वेगळी स्किल्स आहेत, सब स्किल्स आहेत. कसं सायकल चालवण्याचं उदाहरण घेत नेहमीच्या परिचयाचं म्हणून सांगतो तुम्हाला. सायकल चालवण्यामध्ये काय स्किल आहे शिकायला लागल्यानंतर? पहिल्यांदा आता तुमच्या पिढीला माहित नाही की तुम्ही डायरेक्ट तुम्ही सीटवर बसून सायकल शिकला, पण आम्ही ते पाय घालून शिकलो असं पॅडल, आता काय त्याला हप्पिंग करून. म्हणजे पहिल्यांदा काय करायचं पहा, पॅडल मारता येणं, बॅलन्स पकडणं, सीटवर बसणं, पुढचा हँडल पकडता येणं, घंटी वाजवता येणं, पुढे समोर पाहणं, ही वेगळी 4-5 स्किल्स आहेत लक्षात घ्या. हे प्रत्येक स्किल यातलं प्रत्येक सब स्किल जे आहे त्याच्यावर मास्टरी मिळवणं आणि त्याचं एकत्रीकरण करणं. ह्याचं एकत्रित बऱ्याच वेळा असं होतं की वर ते पॅडल खाली मारायला लागलं की ते वर इकडे हँडल इकडे हे होतं, किंवा हँडल पकडायला तर पॅडल पायाचं पॅडल बंद होतं. ते असं नाही, म्हणजे हे सुरुवातीला असं होतं, पण नंतर नंतर ते सगळं त्याचं संधिकरण होणं आवश्यक असतं. आणि शेवटी स्वाभाविकरण, म्हणजे तुम्ही सायकल चालवायला शिकला किंवा गाडी चालवायला शिकला म्हणजे काय झालं. आता आपण कारचं किंवा याचं सुद्धा उदाहरण घ्या, कारण आता तुम्हाला सायकल सुद्धा वर माहित नसलं असं मला वाटतं, कारण तुम्ही सगळे गाडीवाली लोक आहात. तर गाडी तुम्ही चालवायला शिकला म्हणजे काय शिकला, ग्राउंडवर फिरायला शिकला, मारायला शिकला. तसं नाही चालू तुम्हाला, त्याला शिकलं म्हणत नाही. ते शिकणं खऱ्या अर्थानं कधी पूर्ण होतं, अगदी नॅचरल, म्हणजे तुम्ही आता रस्त्यावर भर गर्दीत तुम्ही गाडी चालवायला लागलात, इकडं तिकडे बघत गप्पा शेजारशी गप्पा मारत तुम्ही गाडी चालवायला लागलात, अगदी वेळच्या वेळेला म्हणजे अगदी करेक्ट वेळेला तुम्ही हॉर्न वाजवताय, त्या त्या वेळेला अगदी ब्रेक मारतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेळच्या वेळेला करता येणं आणि हे एकदम सहजपणे म्हणजे कुठलाही मानसिक ताण न येता हे करता येणं. बऱ्याच वेळा आम्ही आम्ही ज्यावेळेस गाडी शिकतो ना, तर सुरुवातीला इतकं स्टेअरिंग घट्ट पकडतो की जणू काय हातातलं स्टेअरिंग कोणी काढून येते, काही गरज नसते. हा मानसिक ताण असतो लक्षात घ्या. तर इतकं नाही, अगदी सहजपणात मी इतकं सहज व्हायला लागतं की तुम्ही सहजपणे स्टेअरिंग पकडलेलं आहे, शेजारी गप्पा मारताय, गाणी लावताय त्या टेपवर, हे सगळे जे म्हणजे ह्याला म्हणतो आपण स्वाभाविक नॅचरलायझेशन. ही सगळ्यात लास्टची स्टेज आहे लक्षात घ्या. म्हणजे या स्टेज पर्यंत आता लक्षात घ्या, विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्वाचा विकास करायचा आहे म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांना या वरच्या टोकापर्यंत, तिन्ही अंगाच्या वरच्या टोकापर्यंत न्यायचं आहे. आता एकदम वर टोकाला जाता येईल का? नाही, ह्या स्टेज मधून जावं लागेल. म्हणजे मी आता पहिल्यांदा स्वाभाविकरण करतो आणि नंतर अनुकरणाकडे येतो, असं होत नाही. हा क्रम लक्ष ही शीट करेल, म्हणजे हा क्रम आहे त्याचा. म्हणून त्यांनी काय म्हणले पाहिजे या ठिकाणी टॅक्सॉनॉमी जे आहे ते त्याचं वर्गीकरण जे आहे, तर याच्यामध्ये हे श्रेणीबद्ध वर्गीकरण, नुसतं वर्गीकरण देतं, हे श्रेणीबद्ध वर्गीकरण, हे सगळ्यात त्याच्यात हे आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला जावं लागतं. ठीक आहे, नेक्स्ट.
आता त्यांनी काय केलं ह्या ब्लूमनं, नंतर माझ्या माहितीप्रमाणे 2001 किंवा 2च्या दरम्यान परत म्हणजे थोडक्यात काय की आठवण्याची क्रिया आहे, आकलनाची क्रिया आहे, बाकी काय तेच आहे. लक्ष की वापरणं, उपयोगात आणणं, विश्लेषण करता येणं आणि इव्हॅल्युएटिंग करणं आणि शेवटच्या स्टेजमध्ये थोडासा बदल लक्षात येतो, क्रिएटिंग. इथे क्रिएटिंग येतं. हे जे आता पहा याच्यामध्ये थोडा बदल कुठे झाला, इथं सिंथेसिस आणि इथं बदल झाला. अनालिसिस झाल्यानंतर इथे त्यांनी काय केलं की सिंथेसिस ऐवजी इव्हॅल्युएटिंग घेतलं, म्हणजे इकडे इव्हॅल्युएशन वर होतं ते खाली आणलं आणि क्रिएटिंग वर घेतलं. म्हणजे तुम्हाला काही ना काहीतरी नवीन क्रिएट करता येणं, हे या ठिकाणी बदललेली संरचना आहे. लक्षात घ्या, थोडासा चेंज आहे, पण शेवटी आपल्याला व्यक्तिमत्वाच्या अंगांचा जो काय आहे विकास आहे तो साधारणपणे या टप्प्याने करायचा. मी पहिल्यांदा रिमेंबरिंग, अंडरस्टँडिंग, अप्लाइंग, अनालायझिंग, इव्हॅल्युएटिंग आणि क्रिएटिंग. क्रिएटिंग म्हणजे नवीन काहीतरी निर्मिती करणं अशा अर्थानं. आता हे झालं आपण ही शिक्षणाची किंवा कशासाठी शिकायचं, तर मग अशी म्हणून तुम्हाला व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी शिकायचं हे खरं आहे आणि त्या दृष्टीने सगळे आपण उद्दिष्ट वगैरे सगळे मांडली. प्रश्न असा आहे, पण आपण खरोखर व्यक्ती म्हणून जगतो का हो? व्यक्तीला आपण व्यक्ती म्हणून व्यक्ती विकास करायचा वगैरे म्हणतोय खरं आहे, परंतु व्यक्तीला व्यक्ती म्हणून नाही जगता येत फक्त. तर व्यक्तीला आपण जेव्हा जगतो तेव्हा आपण 2 पातळीवर जीवन जगतो. एक म्हणजे आपण व्यक्ती म्हणून जीवन जगतो आणि आपण समाजाचा एक घटक म्हणून जीवन जगतो. आणि म्हणून मग आता आपल्याला त्याचाही विचार करावा लागतो आणि मग त्याचा विचार करत असताना, समाजाचा विचार करत असताना, उद्दिष्ट ठरवत असताना, म्हणजे जसं आपण हा एक भाग घेतला उद्दिष्ट ठरवताना, तसं आता वेगळ्या पद्धतीनं याची मांडणी कशी होते ते आपण बघूया पुढच्या. नेक्स्ट. ती जरी स्लाइड नीट दिसते की ते मला माहित नाही. ठीक आहे, स्लाइड नीट दिसत नाही, लहान आहे जरा, तर मी सांगतो तुम्हाला, लक्षात येईल तुमच्या काय ते, काही फार आवड नाही. मी म्हणलं तुम्हाला की ज्यावेळेला आपण समाजाचा घटक म्हणून जगतो, म्हणजे आपण समाज म्हणजे या ठिकाणी सगळ्यात मोठा, आपण म्हणतो की सगळ्यात छोटा घटक म्हणजे कुटुंब, नंतर मग तुमचं गाव, शहर वगैरे असं करत करत शेवटी राष्ट्रापर्यंत जातो. आणि आता राष्ट्राचा एक नागरिक आपण असतो आणि राष्ट्राचा एक नागरिक असतो, तर मग आता प्रश्न असा येतो, ह्या समाजाची म्हणून काय उद्दिष्ट आहे, या राष्ट्राची म्हणून काय उद्दिष्ट आहे, राष्ट्राची म्हणून काय ध्येय आहे. आणि मग ही ध्येय साध्य करण्यासाठी, जे काही त्या राज्यकर्ते जे असतात, आपण निवडून दिलेले राज्यकर्ते असतात, ते प्रयत्नशील असतात. मग ते काय करतात पहा, की आता समजा कुठलंही सरकार एखादं निवडून आलं, मग ते सरकार काय करतं, की बाबा पुढच्या 5 वर्षात आपल्याला काय करायचं आहे, तर आम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये 100% साक्षरता करायची आहे, पुढच्या 5 वर्षामध्ये सर्वांना आरोग्य सेवा पुरवायची आहेत, पुढच्या 5 वर्षामध्ये IT मध्ये आम्हाला हे करायचं आहे, नंतर पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला आमची अर्थव्यवस्था 3 नंबरला नेऊन ठेवायची वगैरे वगैरे, अशी काही त्यांची उद्दिष्ट ठरलेली असतात. आता ही उद्दिष्ट साध्य करायची असतील, तर मग त्या त्या क्षेत्राला ते काम सोपवलं जातं. जसं आपण म्हणतो मंत्रिमंडळात खाती असतात, वेगवेगळी खाती, त्या खात्याकडे ते काम सोपवलं जातं. मग शिक्षण आता या ठिकाणी आपल्याला असं म्हणलं की अमुक अमुक या गोष्टी करायच्या आहेत. मग शिक्षणानं आपल्याला काय साध्य करायचं आहे, मग आपल्याला अमुक अमुक गोष्ट साध्य करायची. मग ही शिक्षण साध्य करायचं म्हणल्यानंतर मग पुन्हा प्रश्न येतो की उच्च शिक्षण काय साध्य करायचं, माध्यमिकनं काय करायचं, प्राथमिकनं काय करायचं, महाविद्यालयाने काय करायचं, असं वेगवेगळे स्तर जे आहेत त्यांनी करायचं. म्हणजे आता आम्ही असं ठरलं पहा, की पहिलं आम्ही ठरवून घेतलं की प्राथमिक शिक्षण उद्दिष्ट काय असली पाहिजेत, माध्यमिकची काय असली पाहिजे, उच्च माध्यमिकची काय असली पाहिजे, महाविद्यालयीन आणि विद्यापीठे काय असली पाहिजेत आणि त्याला अनौपचारिक शिक्षणाचे देखील उद्दिष्ट आपल्याला सांगता येतील. आता हे असं तिथे ठरवलं जातं. ते ठरल्यानंतर पुढे काय होतं, आता इथं ठरलं, मग ही आपण प्राथमिकची उद्दिष्ट ठरवली, माध्यमिकची ठरवली, सगळ्याची ठरवली. आता प्राथमिक शिक्षणाची उद्दिष्ट ठरवल्यानंतर पुन्हा त्याच्या खाली प्राथमिकचे म्हणजे काय मग आता, तर मग प्राथमिकचं कोणतं स्तर, की पूर्वीच्या जुन्या ह्याच्याप्रमाणे जर आपण म्हणलं तर 1ली ते 5वी किंवा तर 6वी पर्यंत तुम्ही घेतला, किंवा आता तर जरा वेगळा येईल, फाउंडेशन वगैरे वगैरे अशा पद्धतीने. पण आपण म्हणलं की मग प्राथमिकचे सुद्धा मग 1लीची उद्दिष्ट काय, 2रीची उद्दिष्ट काय, 3रीची उद्दिष्ट काय, 4थीची उद्दिष्ट काय, हे आपल्याला ठरवावे लागतात. म्हणजे मुलगा 1ली आल्यानंतर 1ली पास होण्यासाठी
मुलामध्ये काय काय यायला पाहिजे, मुलाला त्याचा बोधात्मक विकास कसा झाला पाहिजे, त्या मुलाचा भावात्मक विकास कसा झाला पाहिजे, मुलाचा क्रियात्मक विकास कसा झाला पाहिजे, ही म्हणजे पहिली उद्दिष्ट ठरवली. तशीच मी दुसरीचे उद्दिष्ट पहिली उद्दिष्ट साध्य झाल्यानंतर तो दुसरी जाईल ना, दुसरी झाल्यानंतर तो तिसरीच जाणार आहे. तिसरीचे उद्दिष्ट ठरवली, चौथीच ठरवली, पाचवीच ठरवली. अशी प्रत्येक विषयाची प्रत्येक इयत्तेची आपण उद्दिष्ट ठरवली. तसेच माध्यमिकची, तशीच महाविद्यालयाची, विद्यापीठे वगैरे सगळी ठरली. आता आपण असा विचार करूया की माध्यमिक स्तरावर समजा 7वी, 8वी, 9वी, 10वी असं आपण घेतलं जुन्या ह्याच्याप्रमाणे, तर या ठिकाणी काय घेतलं आपण की माध्यमिकची उद्दिष्ट म्हणजे 7वीची उद्दिष्ट आम्ही ठरवली, 8वीची ठरवली, 9वीची ठरवली, 10वीची ठरवली. आता त्यातलं आपण असं घेतलं की 9वीची काय उद्दिष्ट आपली ठरली असते समजा. मग 9वीच्या उद्दिष्ट ठरवण्यासाठी, उद्दिष्ट गाठण्यासाठी कोणकोणते विषय आपल्याला ठेवले पाहिजेत, मग आम्ही तिथे विषय ठरवले की त्यात मराठी पाहिजे, इंग्रजी पाहिजे, हिंदी पाहिजे, गणित पाहिजे, विज्ञान पाहिजे, इतिहास पाहिजे, भूगोल पाहिजे, पर्यावरण पाहिजे वगैरे वगैरे. हे विषय जर अभ्यासक्रम ठेवले तर आपण हे उद्दिष्ट साध्य करू शकू असं म्हणतोय. मग आता प्रश्न असा आला की नुसतं विषय ठेवून चालणार नाही, मग त्या मराठीची उद्दिष्ट काय असली पाहिजेत, 9वीच्या मराठीची उद्दिष्ट काय असली पाहिजेत, 9वीच्या इंग्रजीची उद्दिष्ट काय असली पाहिजेत, 9वीच्या हिंदीचे उद्दिष्ट काय असले पाहिजेत, हे आपण ठरवणार. आता तेही ठरलं आपलं की बा 9वीच्या मराठीचे अमुक अमुक हे उद्दिष्ट आहे. आता 9वीच्या मराठीचे उद्दिष्ट जे काय असतील त्या उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काय झालं पहा, आपण काही पुस्तकं तयार केली, अभ्यासक्रम तयार केले, पुस्तकं तयार केली आणि मग त्या पुस्तकामध्ये काय घेतलं आपण, एक पहिला धडा, दुसरा धडा, तिसरा धडा, चौथा काय असेल ते 10-15 धडे काय असतील ते कविता असतील. मग आता पहिल्या धड्याची उद्दिष्ट, दुसऱ्या धड्याची उद्दिष्ट काय, तिसऱ्याची उद्दिष्ट काय, चौथीची उद्दिष्ट काय, अशी तुमच्या 10-15 काय उद्दिष्ट असतील ती उद्दिष्ट ठरतील. म्हणजे आता अशी आपण कल्पना करूया की समजा 9वीच्या पुस्तकात का अभ्यासक्रमामध्ये एक 20 धडे आहेत, 20 धडे आणि कविता कथा असतील ते सगळे किंवा प्रकरण म्हणू आपण त्याला, आणि मग त्यांची उद्दिष्ट अशी ठरली. आता या ठिकाणी पहिलं जे काय होतं, पहिला जो धडा होता किंवा पहिला पाठ होता किंवा पहिलं प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पुन्हा आणखी त्याचे मग पाठ असतील तुमचे काय 4-5 पाठ होत असतील. मी पहिला पाठ जे काय आहे, मी जे वर्गात शिकवतोय आज, त्या पाठाची मी पहिली उद्दिष्ट साध्य केली, दुसऱ्या पाठाची दुसरी उद्दिष्ट साधली, चौथीच झाली, त्या प्रकरणाची उद्दिष्ट साध्य होती. असं करत सगळ्या 10-12 प्रकरणाची उद्दिष्ट साध्य झाली. म्हणजे मराठीची उद्दिष्ट साध्य झाली, मराठीवाल्यांनी मराठीची उद्दिष्ट साध्य केली, हिंदीवाल्यांनी हिंदीची उद्दिष्ट साध्य केली, गणितवाल्यांनी गणिताची उद्दिष्ट साध्य केली. असं करून सगळ्यांची उद्दिष्ट साध्य झाली. म्हणजे 9वीच्या उद्दिष्ट साध्य झाली. जशी 9वीवाल्यांनी 9वीची उद्दिष्ट साध्य केली, तशी 10वीवाल्यांनी केली, 8वीवाल्यांनी केली, 11वी असं. म्हणजेच माध्यमिक स्तराची उद्दिष्ट साध्य केली, प्राथमिकवाल्यांनी उद्दिष्ट साध्य केली, माध्यमिकवाल्यांनी उद्दिष्ट साध्य केली, उच्च माध्यमिकवाल्यांनी साध्य केली असतील, महाविद्यालयवाल्यांनी केली, आणि म्हणून मग राष्ट्राची उद्दिष्ट साध्य होते. म्हणजे लक्षात घ्या, राष्ट्राची उद्दिष्ट साध्य व्हायची असतील तर माझं पाठाचं उद्दिष्ट साध्य व्हायला पाहिजे. राष्ट्राची उद्दिष्ट साध्य होण्यासाठी माझं पाठाचं उद्दिष्ट साध्य झालं पाहिजे. म्हणून आम्ही असं म्हणतो पहा, राष्ट्राच्या विकासामध्ये माझा दररोजच्या वर्गातला अध्यापनाचा जो भाग आहे, हे जे आहे माझ्या राष्ट्र विकासाचं काम का म्हणतो आपण, त्याचं कारण हे आहे, मी आज जे उद्दिष्ट साध्य केलं म्हणजे मी राष्ट्राच्या विकासाला हात लावला, कारण राष्ट्राच्या विकासाचं उद्दिष्ट जे आहे ते साध्य करण्यासाठी मी कारणीभूत ठरलेलो आहे. म्हणून आम्ही असं म्हणतो काही वेळेला, म्हणून शिक्षकांनी नेहमी रास्त अभिमान बाळगला पाहिजे. राष्ट्रीय विकासामध्ये किंवा राष्ट्रीय विकासाचे आम्ही स्वतः हक्कदार आहोत हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे आपल्याला. की वर्गात पाठ घेणं म्हणजे काय नुसतं वर्गात जाऊन बोलणं नसतं, लक्षात घ्या. तर राष्ट्राच्या विकासाचं ते काम असतं, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे, हे लक्षात घ्या. नेक्स्ट जे यात लक्षात घ्या, आता सांगण्याचा भाग असा होता की आपण उद्दिष्ट ठरवताना 2 गोष्टींनी ठरवली. एकदा आपण काय केलं, व्यक्ती म्हणून विचार केला, आणि एक आता समाज म्हणून विचार केला किंवा राष्ट्र म्हणून विचार केला, असाच भाग झाला. जर नेक्स्ट की आता या ठिकाणी उद्दिष्टाकडून अध्ययन निष्पत्तीकडे असं आपण म्हणलेलं आहे, ते तर जोडायला पाहिजे होतं, तिथं जोडलं गेलं नाही. आता काय होतं बा याच्यामध्ये, पूर्वी आपण जे काही आपले बीएडचे लोक आहेत त्यांना माहित आहे की आपण काय करतो आतापर्यंत, अशी उद्दिष्ट मांडत होतो. आकलन, विद्यार्थी नियमाचा अर्थ सांगतो, विद्यार्थी संकल्पना स्पष्ट करतो, उपयोजन म्हणजे विद्यार्थी नियमाचा उपयोग करून उदाहरण सोडवतो, विद्यार्थी नवीन शब्दाचा वाक्यात उपयोग करतो, अशी उद्दिष्ट मांडत होतो. आणि त्याचे पुढे त्याला आपण स्पष्टीकरण म्हणतो आतापर्यंत.
स्पेसिफिकेशन म्हणत होतो. आता त्याला मी लर्निंग आउटकम्स म्हणतो किंवा अध्ययन निष्पत्ती आपण म्हणतो. आता अलीकडे काय झालेलं पहा की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा आणि त्याच्या अगोदर सुद्धा जर तुम्ही एससीईआरटी बघितलं तर अलीकडची पुस्तकं, अलीकडचे अभ्यासक्रम आता हे उद्दिष्ट मांडत नाही. हे आकलन, उपयोजन, कौशल्य वगैरे हा जो सगळा भाग आहे ना, हे मांडतच नाही ते आता. आता डायरेक्ट आपण त्यांची जे काही स्पष्टीकरण जे आहे त्याला आपण म्हणतो अध्ययन निष्पत्ती. आता अध्ययन निष्पत्तीच मांडतो आपण. म्हणून मी हा मुद्दाम ही स्लाइड मुद्दाम घेतलेली आहे, मुद्दाम केली, कारण आपले बीएड वाल्यांना देखील कदाचित ही माहिती नसेल की अलीकडं हा बदल झालेला आहे. हायर एज्युकेशन मध्ये स्वतःच हे आलेलं आहे की हे जे आकलन, उपयोजन, अनुकरण हे सगळं भानगड आहे ना, हे आता कट झालेली आहे. आणि फक्त आता जर आता समजा एखादा पाठ असेल तर त्याची सगळं अध्ययन निष्पत्ती लिहायची आहे फक्त. म्हणजे विद्यार्थी अमुक सांगतो, हे करतो, विद्यार्थी असं करतो. हे पहिले जे शब्द आहेत ना, हे आता ज्या मगाशी आपण जे स्टेजेस पाहिल्या ते स्टेजेस आता लिहायच्या गरज नाही. म्हणजे या ठिकाणी पहा आकलन जे आपण म्हणतो विद्यार्थी नियमाचा एखादा समजा टॉपिक आहे, तर त्या टॉपिक समजा आकलन हे तुमचं आपल्या नेहमीच्या जुन्या पद्धतीप्रमाणे आकलन हे आपलं उद्दिष्ट असेल तर ते उद्दिष्ट न लिहिता डायरेक्ट असंच लिहायचं. विद्यार्थी नियमाचा अर्थ सांगतो, विद्यार्थी त्यातली संकल्पना असतील तर विद्यार्थी संकल्पना स्पष्ट करतो वगैरे. विद्यार्थी नियमाचा उपयोग करून उपयोजन असेल तर विद्यार्थी नियमाचा उपयोग करून उदाहरण सोडवतो. विद्यार्थी नवीन शब्दाचा वाक्यात उपयोग करतो. अभिरुची विकसित करायची असेल तर विद्यार्थी कविता पाठ करतो, विद्यार्थी स्वतः लेखन करतो किंवा विद्यार्थी स्वतः कविता करतो असे असेल. रसग्रहणामध्ये विद्यार्थी कवितेतील सौंदर्य स्थळे शोधतो, भौगोलिक घटनामध्ये रस घेतो, विद्यार्थी शिक्षकाचे पाहून हस्ताक्षर काढतो, अनुकरणामध्ये विद्यार्थी पाहून आकृती काढतो. म्हणजे पुढचे फक्त निष्पत्ती लिहायची आहे. आता उद्दिष्ट हा जे काही पहिले टर्म्स आहेत ते टर्म्स लिहायचे नाहीत. ते तुम्हाला माहितीसाठी म्हणून मी तुम्हाला सांगितले. नेक्स्ट, आता पाहिजे की मूल्यमापनाची साधनं. आता मी मगाशी म्हणतो हे सगळं ठरलं की काय करायचं आहे, कुणी काय करायचं सगळं ठरलं, त्याप्रमाणे ते शिक्षण शिकवलं, सगळं कराय. आता प्रश्न असा आहे की हे साध्य झालं का नाही कसं पाहायचं. मग याच्यामध्ये ही साधनं आपल्याला मग संख्यात्मक साधनं आणि गुणात्मक साधनं. आता जी पुन्हा मी उल्लेख करतोय, जे तुम्ही जे टॉपिक मुळात दिला होता 360 डिग्री मूल्यमापन जे म्हणत होतं ना, त्याच्यामध्ये का 360 मध्ये येतं तर त्या 360 मध्ये हा दुसरा पाठ म्हणजे संख्यात्मक साधनामध्ये लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा हा सगळा भाग येतो. तर गुणात्मक जी साधनं आहेत, गुणात्मक जे तंत्र आहेत, तर दोन्ही आता आपल्याला आपला भर आतापर्यंत साधारणपणे पहिल्याच भागावर राहिलेला आहे. आपण सध्या आपली सगळी एज्युकेशन सिस्टीम जी आहे ती सगळी फक्त आपण पहिला भाग पाहतो. म्हणजे कुठला संख्यात्मक साधनांचा वापर करून आपण बहुतेकाचं मूल्यमापन करून मोकळे होतो. म्हणजे काय, लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, अर्थात फार फार तर प्रात्यक्षिक परीक्षा ह्याच घेतो आपण. परंतु आपण गुणात्मक साधनाचा फारसा कधी आतापर्यंत विचार करत नव्हतो. माहित होते आपल्याला पण आपण फारसा करत नव्हतो. आता 360 डिग्री इव्हॅल्युएशन जेव्हा म्हणतो म्हणजेच थोडक्यात काय 360 डिव्हायड म्हणजेच काय, व्यक्तिमत्व सर्वांगीण विकास कितपत झाला, ज्याला सर्क्युलर ज्याला म्हणतो ना आपण अशा अर्थानं, म्हणजे सगळ्या अंगाने विकास. म्हणून या ठिकाणी इथं संख्यात्मक बघता तुम्ही तर इथं गुणात्मक मध्ये बाकीच्या गोष्टी येतात. आता या ठिकाणी आपण थोडा एक पार्टकडे जाऊया. पहिल्यांदा आपण लेखी परीक्षेकडे घेऊया जी आपल्या परिचयाची आहे. त्याच्यामध्ये मग पुन्हा असा भाग येतो त्या लेखीमध्ये निबंधाचा प्रश्न आणि निबंधाचा प्रश्न म्हणजे दीर्घोत्तरी आणि लघुत्तरी. या प्रत्येकाचे पुन्हा गुणदोष आपल्याला थोडेसे माहित असले पाहिजेत. किंवा दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये काही वेळेला ज्यावेळेला आपल्याला काय एक्सप्रेस करायचं म्हणजे ज्यावेळेला स्पष्टीकरण द्यायचं असतं, काही वेळेला आपल्याला व्यक्त व्हायचं असतं, त्यावेळेला दीर्घोत्तरी प्रश्न उपयुक्त असतात, लक्षात घ्या. म्हणजे अगदीच दीर्घोत्तरी प्रश्न म्हणजे चुकीचेच आहेत असं काही नाही. तर काही आपल्याला कल्पना व्यक्त करता येणं, विचार व्यक्त करणं, मत प्रदर्शित करता येणं, पटवून देता येणं, हे सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी साध्य व्हायच्या असतील, पाहायच्या असतील तर आपल्याला दीर्घोत्तरी प्रश्नाशिवाय पर्याय नसतो. पण अलीकडे काय झालं, दीर्घोत्तरी प्रश्न इतके बदनाम झाले कारण दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये काय होतं, त्याचं मूल्यमापन करताना घोटाळा असा होतो, बऱ्याच वेळा त्याचे काही दोषच फार समोर येतात. म्हणजे मग त्याचे मार्क्स देताना आमचे परीक्षक जरा मार्क काही वेळा काही परीक्षक उदार असतात, त्यांना असं वाटतं की आपल्याला कल्याण करण्यासाठी ठेवलं म्हणून कल्याणकारी परीक्षक असतात. काही परीक्षक चिकट असतात, मार्क देत नाहीत. किंवा काही वेळेला थोडस काय म्हणून आपण तोंड बघून मार्क देणं वगैरे असल्याचा काही भाग म्हणतो ना आपण, किंवा काही नावं बघून
म्हणजे थोडीशी व्यक्तिनिष्ठता येते आणि त्यामुळे म्हणून आपण दीर्घोत्तरी प्रश्न टाळतो. अगदी तुम्हाला सहज उदाहरण मी सांगतो. सेट परीक्षा ही पूर्वी दोन्ही होती, म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्नही होते आणि दीर्घोत्तरी प्रश्न होते. दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीने लोकांच्याकडनं हे करून घेत होतो. म्हणजे खऱ्या अर्थानं कारण टीचर व्हायचं असेल तर तुम्हाला पटवून स्वतःचं मत पटवून देता आलं पाहिजे, विचार पटवून देता त्याच्यातच फक्त शक्यता असते. परंतु झालं अलीकडं की मी म्हणलं तुम्हाला की त्याचे दोष हे जास्त पुढं गाजल्यामुळं ते बाजूला पडले आणि फक्त ते ड्रॉप झाला सगळा प्रकार आणि मग फक्त आता ऑब्जेक्टिव्ह प्रश्नावर भर दिलाय. म्हणजे माझं वैयक्तिक मत विचाराल तर मी आता सध्या सुद्धा केवळ ऑब्जेक्टिव्ह पद्धतीनंच प्रश्न विचारणं हे काही योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे. दीर्घोत्तरी प्रश्न काही असलेच पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून मग काय केलं, दीर्घोत्तरी थोडे दोष कमी करून लघुत्तरी केले. मग त्याच्यात कारणीले असेल, टिपाले असेल, असे छोटे छोटे प्रश्न थोडक्यात उत्तरे द्या असेल, संदर्भात स्पष्टीकरण करा असे. म्हणजे आहे ते देखील थोडेसे व्यक्तिनिष्ठच आहेत, परंतु थोडीशी व्यक्तिनिष्ठता कमी होते. इथं काय होतं दीर्घोत्तरीमध्ये म्हणजे आपण साधारण 1000-2000 शब्दाचे उत्तर मागतो. इथं म्हणतो नाही आम्हाला फक्त 10 ओळीमध्ये लिहा, 5 ओळीमध्ये उत्तर लिहा. त्यामुळे थोडेसे ते त्यातला जो दोषाचा भाग आहे थोडासा कमी करण्याचा प्रयत्न केला. पण हे देखील थोडेसे तसे व्यक्तिनिष्ठ प्रश्न असतात, पण हे देखील आवश्यक प्रश्न असतात, लक्षात घ्या. नंतर येतो तो वस्तुनिष्ठ प्रश्न. त्याच्यामध्ये मग पूर्ती प्रश्न म्हणजे ज्या रिकाम्या जागा भरा आहे तुमच्या माहितीचं सगळं आहे. द्विपर्याय म्हणजे ज्याला चूक किंवा बरोबर असा एक प्रकार आहे. बहुपर्यायी प्रश्न असतात. अलीकडे फक्तच आपण बहुपर्यायी प्रश्न वापरतो. त्यामुळे बाकीचे जास्त आपण काही चर्चा करणार नाही, माहिती आहे आपल्याला. बहुपर्यायी प्रश्नामध्ये मी फक्त मला एक फक्त सांगेन, की तुम्ही असा कधी विचार केलाय का? आपण 4च पर्याय का देतो सध्या? आपल्याकडे आपण साधारण 4 पर्याय देतो शाळामध्ये, कॉलेजमध्ये. तर त्याचं एक साधारणपणे सूत्र असं आहे, की अशी कल्पना करू आपण, की 100 मार्काचा पेपर आहे. बी-एडचा पेपर 100 मार्काचा आहे आणि 100 वस्तुनिष्ठ प्रश्न आपण विचारले. 100 वस्तुनिष्ठ प्रश्न विचार. तर काय होईल? त्याला प्रत्येकाला आपण काय केलं, की 2च पर्याय दिले. तर काय होईल? मुलांनी काही न माहीत असताना सुद्धा मुलांनी अंदाजाने उत्तर दिले. एकाला बरोबर, एकाला चूक, एकाला बरोबर चूक. तर 50% त्याला मार्क्स फुकट मिळण्याची शक्यता आहे. 3 पर्याय दिले. तर काय होईल? तर 33% म्हणजे या ठिकाणी 33% त्याला म्हणजे 33 प्रश्न तो अंदाजानं म्हणजे 100 प्रश्न मी प्रश्न दिलेले सगळे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत, सगळे बहुपर्यायी प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 3 पर्याय आहेत. मला काहीच माहिती नाही. मला बी-एडचा त्या पेपरचा काही अभ्यास नाही, काही नाही. मी काय केलं, सगळं ह्याला प्रत्येक प्रश्नाला ए, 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 ए देत गेलो. तर कदाचित म्हणतो मी, कारण शेड्यूल प्रोबॅबिलिटीवर आहे. तर साधारणपणे 33% त्याचं उत्तर बरोबर येण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याला 33 मार्क मिळण्याची शक्यता आहे. आणि 33 मार्क मिळाले की आपल्याकडे तर काय आपण सगळे उदाहरण करणं आहोत. आपण 33 35 करून त्याला पास करतो. आणि म्हणून मग तसं न करता मग आम्ही 4 पर्याय ठेवले. 4 पर्याय ठेवल्यामुळे काय होईल? तर त्याला अंदाजानं त्यांनी उत्तर लिहायचा प्रयत्न केला, तर त्याला 25 मार्क मिळतील. तर त्याला 25 मार्क्स मिळतील. आणि 25 मार्क्स मिळाले, 25चे 35 नाही करणार आपण. म्हणजे तो नापासचा पास होणार. नापासचा पास होणं म्हणजे काय माहितीये का? त्या विषयाचं त्याला समाधानकारक ज्ञान झालेलं आहे असं समजणं, असा त्याचा अर्थ होतो. आता खरं होतं का नाही मला माहित नाही, पण त्याची कल्पना ती आहे. आता होतं कसं पहा, की 25 मार्क मिळाले, तो नापास झाला, म्हणजे ठीक आहे, त्याला तो समाधानकारक अभ्यास झालेला नाही, म्हणून तो तिथंच वर्गात राहिला. त्यामुळे आपलं उद्देश साध्य झालं. मग 5 प्रश्न द्यायला काय हरकत आहे? 5 पर्याय द्यायला काय हरकत आहे? 5, 6, 7 द्यायला हरकत नाही. मग काय होईल? प्रश्नपत्रिका फार मोठी होत जाईल. पण आपलं काम जर 4 न भागताय, कशाला 5 आणि 6 द्यायचे? म्हणून आपण 5, 6 देत नाही. 5 दिले तर काही बिघडत नाही, पण अगदी प्रॉब्लेम बाकीची किचकटता त्याची वाढत जाते. हा सगळा भाग असतो. आता हे जे गुणात्मक तंत्र म्हणजे हा सगळा भाग येतो. गुणात्मक तंत्रामध्ये निरीक्षणात्मक तंत्र म्हणजे प्रासंगिक नोंदी, पडताळ सूची, पदनिश्चयन श्रेणी. आता या ठिकाणी लक्षात घ्या, प्रासंगिक नोंदी, पडताळ सूची आणि पदनिश्चयन श्रेणी ह्या ज्या गोष्टी आहेत, विशेषतः प्रासंगिक नोंदी हा भाग फार महत्वाचा माझ्या दृष्टीने. ह्या म्हणजे काय पहा, की समजा शाळेत तुम्ही शिक्षक आहात
आणि वर्गामध्ये एक काही विद्यार्थी आपले जे काही नेहमीचे त्यांचं दैनंदिन अध्यापन करत असतात, ते करत असताना बाकी ऍक्टिव्हिटी पण चालू असतात त्यांच्या. खेळाच्या असतात, मध्ये मुलं दंगा करत असतात, मध्ये सुट्टी जेवतात, एकमेकांना भांडत असतात एकमेकाशी. हे करत असताना समजा तुम्ही असं बाहेर गेलात आणि समजा एक मुलगा आहे, त्या मुलाचे एक दिवस असा प्रसंग आहे की तुम्ही बाहेर चाललात, एक मुलगा शाळेमध्ये वर्गामध्ये काही फारसा हुशार नाहीये, की ज्याला आपण थोडंसं म्हणूया की डलच आहे किंवा ढ आहे. पण असं झालं की एक मुलगा आहे तो वर्गात दिसतो मधल्या सुट्टीत, एक मुलगा दुसरा मुलगा पळताना पडलाय. तर हा मुलगा त्याला उचलतोय, त्याला काही मलमपट्टी करण्यासाठी प्रयत्न करतोय, त्याला धीर देतोय, हे पाहतो आपण. तर ह्या मुलाची ही नोंद करणं, त्याच्या गुणाची ही नोंद करणं, त्या प्रसंगाची नोंद करणं आवश्यक आहे. म्हणजे तो मुलगा कदाचित आता जे आपण साधारण काय होतं, की शालेय अभ्यासात जी मुलं चांगली आहेत, त्याच मुलांना चांगलं आपण म्हणतो सगळेच. असं न करता हा मुलगा, ही जी प्रासंगिक नोंद आहे, हे जे अशा नोंदी ज्या आपण नुसतं तेवढंच नाही, अनेक अनेक वेगळ्या प्रसंगामध्ये एखादा मुलगा असा असतो की तेव्हा तो उलट मी सांगेन तुम्हाला, की एखादा मुलगा तो काही कारण नसताना खरं सुट्टी मधली सुट्टी मुलांनी बाहेर दंगा करायला जावं. पण एक मुलगा असा आहे, तो दररोज वर्गात सुट्टीमध्ये बाकावर बसूनच राहतो. कुठंच जात नाही, कुणाशी बोलत नाही, कुणाशी भेटत नाही, कुणाशी मारामारी करत नाही, दंगा करत नाही, खेळतही नाही. त्याचीही नोंद आवश्यक आहे. कारण हे सगळे त्याच्या गुणात्मक विकासाच्या दृष्टीनं, गुणात्मक विकासाचं मूल्यमापन करण्याच्या दृष्टीनं ह्या नोंदी फार आवश्यक आहेत, लक्षात घ्या. ह्या नोंदी आवश्यक असतात. म्हणून या ठिकाणी प्रासंगिक नोंदी मग पडताळा सूची ह्याच्यामध्ये आम्ही असं घेतलं, की मुलामध्ये काय-काय तुम्हाला अपेक्षित आहे. मुलगा, शाळेतला मुलगा जो आहे, की तो कसा असला पाहिजे, अध्ययनधर असला पाहिजे, तो मुलगा कसा वर्गात दररोज नियमित येणारा पाहिजे, अभ्यास वेळेवर करणारा पाहिजे, शिस्तीत वागणारा पाहिजे. हे तुम्ही सगळ्यात हे करून घ्यायचं आणि त्याच्या आधारानं त्याचे काही तुम्हाला अपेक्षित ज्या कृती आहेत विद्यार्थ्याकडून किंवा गुण आहेत, त्याची एक यादी करायची आणि ती यादीनुसार विद्यार्थी तपासत जायचं. म्हणजे समजा या ठिकाणी समजा रमेश हा मुलगा आहे. त्याच्यामध्ये काही नियमितपणा आढळून येत नाही. पण तो प्रामाणिक आहे. पण तो सहकार्य वृत्ती त्याच्यामध्ये आहे. अशा गोष्टी आपल्याला येतील. अशा साधनाच्या दृष्टीनं आपण ते काही मूल्यमापन करू शकतो. आणि पदनिश्चय श्रेणी म्हणजे काय होतं पहा, एखादा गुण किंवा एखादी क्षमता किती दर्जाची आहे. एखादा गुण किंवा एखादी क्षमता किती दर्जाची आहे हे पाहण्यासाठी आपण पदनिश्चय श्रेणी किंवा रेटिंग स्केल करतो. म्हणजे समजा आपण म्हणलं, की एखादा नियमितपणा. मग विद्यार्थी नियमित आहे की नाही, तो कधी-कधी नियमित वागतो, वर्गात येतो. नाही, नेहमी वर्गात येतो. तो कधी उशिरा येत नाही. असे आपण हे केलं आणि त्याला मग कुठे जिथं असेल त्या ठिकाणी त्याचं रेटिंग करतो आपण आणि त्या ठिकाणी त्याला हे करतो. कारण ह्या सुद्धा गोष्टी लक्षात घ्या, ही क्षमता पाहण्यासाठी म्हणा, काही गुण पाहण्यासाठी ही साधनं सगळी आवश्यक आहेत. कारण ही साधनं मी म्हणलं तुम्हाला, ही पहिली साधनं जी आपल्या परिचयाचीच पहिली आहेत. ही सुद्धा परिचयाची नाहीत असं नाही. पण हे आपण वापरतच नाही मुलांचं मूल्यमापन करायला. म्हणून ही साधनांचा आपण फार विचार केला पाहिजे. नंतर आत्मनिरीक्षण तंत्र म्हणजे मुलाखत, अभिरुची शोधिका, समस्या शोधिका ही सगळी सायकॉलॉजिकल टूल्स आहेत. हे विद्यार्थ्याला काय आवडतं ते बघणं आणि त्याच्या आधारानं आता जर असं म्हणलं आपण, आता आपण सांगतो मात्र विद्यार्थ्याच्या आवडीप्रमाणे त्याला शिकू द्यावं वगैरे. पण आपण तसं करत नाही. त्याची आवड पाहण्याची आपल्याकडे काही सोयच नाही. मग या ठिकाणी ते पाहणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जे समस्या असतील त्या समस्या पाहणं आवश्यक आहे. आणि त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व इंट्रोव्हर्ट आहे, एक्स्ट्रोव्हर्ट आहे, कशा प्रकारचं आहे, या व्यक्तिमत्वाचे काही पैलू पाहण्यासाठी हे आवश्यक असतं. तर प्रक्षेपण सगळी तंत्र आहेत, लक्षात घ्या. ही सगळी गुणात्मक विकासाची मूल्यमापनाची तंत्र आहेत. आता हे तंत्र हे मी कशासाठी महत्वाचे म्हणतो, तर आता आपण विद्यार्थ्याचं मूल्यमापन करताना केवळ ह्या पहिल्या संख्यात्मक साधना सहाय्याने करणार नाही. म्हणून आता ह्या दुसऱ्या साधनांचं महत्व आहे. ते आपल्याला मी फक्त तुम्हाला थोडक्यात सांगितलं. तुम्ही प्रत्यक्षात जरा पुस्तकात बघा. खूप तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मिळेल आणि खूप इंटरेस्टिंग ही साधनं आहेत सगळी. गमती म्हणजे खूप इंटरेस्टिंग सगळी साधनं आहेत, ही आपण अवश्य वाचा तुम्ही. नेक्स्ट. आता मूल्यमापनाचे प्रकार पहा. आता या ठिकाणी वेगळे प्रकार सांगितले त्यांच्या त्या साधारणपणे हेतू जो आहे ते हेतूवरून काय त्याच्या स्वरूपावरून काही प्रकार पाडलेत. एक निदानात्मक मूल्यमापन म्हणजे डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन म्हणजे काय पहा, मुलाला साधारणपणे आपण जे मूल्यमापन जनरल ज्याला करतो ना, ते साधारण संपादनाचं मूल्यमापन करतो. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी काय संपादन केलेलं आहे
हे पाहण्यासाठीच मूल्यमापन करतो. सध्याची आपण परीक्षा किंवा जे तंत्र वापरते, इथं मात्र हे जे मूल्यमापन ते कसं विद्यार्थ्याला नेमका त्याच्या प्रगतीमध्ये किंवा त्याला विशिष्ट पातळीपर्यंत पोहोचण्यामध्ये नेमका कुठं तो कमी पडतोय, त्याचा वीक पॉइंट काय आहे ते शोधणं, आजार शोधणं थोडक्यात. तेच आजार उदाहरण सांगतो मी, तुमच्या लक्षात येईल की मी स्वतःच माझं डायग्नोस टेस्टिंगवरचा माझा बीडीचा थिसिस होता. आमचं असं होतं की 10वीला एक इंडायसिस नावाचा प्रकार आहे, म्हणजे ज्याला पण घातांक म्हणतो आपण. झालं असं की घातांकाचे मुलं उदाहरण चुकायचे. मग शिक्षक काय म्हणतात, सर मुलांना घातांक समजत नाही. मग आमच्या असं लक्षात घातांक समजत नाही म्हणजे काय समजत नाही. मग शिक्षक काय करतात आपल्याकडं की शिक्षक पुन्हा आणखी 2 तास जादाचे 4 तास जादाचे घेतात, काहीच उपयोग नाही. मग ते घातांक समजत नाही ते कशामुळे समजत नाही ह्याचं डायग्नोस करणं. मग आमच्या असं लक्षात आलं की नाही त्याला घातांकाचे नियम माहित आहेत. मग काय येत नाही त्याला, तर x⁴ इंटू x⁻⁴ हे त्याला करता येत नाही. घातांचे नियम माहित आहे की ते गुणाकार करताना घातांकाची बेरीज करायची असते, तो नियम माहित आहे. मग काय येत नाही त्याला, तर 1/4 आणि 1/3 बेरीज करता येत नाही. हा प्रॉब्लेम आहे. म्हणजेच काय झालं, अपूर्णांकाची बेरीज न करता येणं हा त्याचा प्रॉब्लेम झाला. आता पुढे आमच्या असं झालं की बेरीज का करता येत नाही, तर आमच्या असं लक्षात आलं की पूर्वी आम्ही लसावी काढून ते हे करायचो, बेरीज करायचो. त्यांना लसावी काढता येत नाही म्हणून त्याला अपूर्णांकाची बेरीज करता येत नव्हती. म्हणजे आता पहा, लसावी येत नाही म्हणून अपूर्णांक येत नाही, अपूर्णांकाची बेरीज येत नाही, अपूर्णांकाची बेरीज येत नाही म्हणून घातांकाची उदाहरण सोडवता येत नाही. म्हणजे या ठिकाणी हा वीक एरिया शोधला, हा वीक पॉईंट शोधणं हे ज्या उद्दिष्ट असतं तेव्हा त्याला म्हणायचं निदानात्मक मूल्यमापन. नंतर आकारिक मूल्यमापन म्हणजे आपण एक आता काय करतो पहा, आपल्याकडं आपण परीक्षा घेतो, फार सामायिक परीक्षा वार्षिक परीक्षा असे घेतो. तर अशा घेतल्यामुळे होतं काय की समजा अशी कल्पना करा, पण एक मुलगा आहे सिन्सिअर आहे, वर्गात दररोज येतो, सगळं व्यवस्थित काम करतो, पण नेमकं परीक्षेच्या वेळेला आजारी पडला आणि तो नापास झाला, तर आपल्या दृष्टीने नापास किंवा वार्षिक परीक्षेला नापास होईल. मग ते चूक आहे ना, कारण तो मुलगा चांगला आहे आपल्याला माहित आहे. आणि म्हणून मग असं न करता मुलाच्या दैनंदिन सगळ्या दररोजच्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्यांचं मूल्यमापन करणं, वेळच्या वेळी मूल्यमापन करत जाणं. म्हणजे तुमच्या काय म्हणतो आपण युनिट टेस्ट असतील, तुमचे काय मिड सेमिस्टर असेल, सेमिस्टर असेल, पुन्हा मिड सेमिस्टर असेल, सेमिस्टर, तुमचे ट्युटोरियल्स, या सगळ्यांचं मिळून त्याच्यावरनं त्या मुलाबद्दलचं मूल्यमापन करणं. एखादा मुलगा चांगला आहे किंवा वाईट आहे किंवा काय हुशार आहे किंवा काय हे ठरवायचं केवळ वार्षिक परीक्षा मार्कावरून न ठरवता या सगळ्यावरून ठरवणं, त्या सगळ्याचा विचार करणं म्हणजे आकारिक मूल्यमापन. आणि संकलित मूल्यमापन म्हणजे शेवटचे, ज्याला आपण अंतिम परीक्षा म्हणतो आपण, ते मूल्यमापन आहे म्हणजे स्वरूपावर मूल्यमापन. तसंच अंतर्गत मूल्यमापन आणि बाह्य मूल्यमापन म्हणजे जे लोक शिकवतात त्यांनीच मूल्यमापन करणं. म्हणजे त्या शाळेमध्ये शिकवणारे शिक्षकच पेपर शिकवणारे तेच आहेत, उद्देश ठरवणारे तेच आहेत, पेपर काढणारे तेच आहेत, तपासणारे तेच आहेत. त्याला म्हणायचं अंतर्गत मूल्यमापन. आणि बाह्य मूल्यमापन म्हणजे जसं युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन आहे किंवा दुसरी एखादी बोर्डाची परीक्षा आहे, त्याला आपण बाह्य मूल्यमापन म्हणतो. आता खरंच अकॅडमिकली जर विचार केला, मगाशी मी बोललो तुम्हाला की अकॅडमिकली विचार केला तर अंतर्गत मूल्यमापन हेच खरं मूल्यमापन, हे खरंच जास्त चांगलं मूल्यमापन. पण होतं काय आपल्याकडं की अंतर्गत मूल्यमापकावर विश्वास नाही. शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला चांगले मार्क देतील अशा काहीतरी आपल्या खुलसट कल्पना आहेत. आणि म्हणून मग बाह्य मूल्यमापन हेच चांगलं मूल्यमापन आहे अशा पद्धतीची धारणा आपण करून देतो लोकांची. ही चूक आहे लक्षात. मला तुम्ही सांगा की बीएड कॉलेजमध्ये काम करता किंवा तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये काम करत असता, त्या खऱ्या अर्थाने एक मुलगा माझ्याकडे येतो, वर्ष 2 वर्ष शिकतो. मी त्या मुलाला पाहिलं असतं, हा मुलगा कसा होता, कसा सुधारत गेलेला आहे किंवा कसा बिघडत गेलेला आहे, हे मलाच माहिती आहे चांगलं. किंवा विद्यापीठाची केवळ परीक्षेमध्ये त्याला डिस्टिंक्शन मिळालं म्हणून तो विद्यार्थी चांगला, हे ठरवणं चुकीचं आहे लक्षात घ्या. पण होतं मात्र असं हे अंतर्गत आणि बाह्य मूल्य. नंतर स्वयं अलीकडे आता हे 2 टर्म नवीन आलेले आहेत. स्वयंमूल्यमापन, सेल्फ इव्हॅल्युएशन. तर विद्यार्थ्यांनी स्वतःच मूल्यमापन करायचं आहे. म्हणजे मला काय यायला पाहिजे होतं आणि काय येत आहे याचं स्वतः मूल्यमापन विद्यार्थ्यांनी करणं, त्याला स्वयंमूल्यमापन. आणि त्याला आता अलीकडे खूप महत्व दिलेलं आहे. विद्यार्थ्यांनी स्वतः मूल्यमापन त्याला करता आलं पाहिजे, कारण ही सवय त्याला लहानपणापासून लागली पाहिजे. कुठल्याही गोष्टीचं आपण एखादी कृती करतो
तर ते आपण कितपत बरोबर आहे वगैरे वगैरे अर्थाने. नंतर 6 अध्यायी मूल्यमापन. नंतर आपले जे शेजारी जे आहेत काय म्हणू आपण, आपले मित्र म्हणा किंवा पियर म्हणतो आपण त्याला, की जे आहेत त्यांनी मूल्यमापन कर. हे काय तसं म्हणतं काय फार नवीन गोष्ट नाही, परंतु त्याला थोडंसं आता अकॅडमिक आपण त्याला एक शास्त्र शुद्धता आणलेली एवढंच. पूर्वी मला आठवतंय गुरुजी काय करायचे, पूर्वी शाळेत उदाहरण द्यायचे, आम्हाला वर्गात द्यायचे उदाहरण आणि सोडवायला सांगायचे. आम्ही उदाहरण सोडवायचं. मग गुरुजीला एवढ्या मुलांची तपासायला वेळ नसायचा. मग काय करायचं, बाकीचे मुलांनो आपापल्या शेजारच्या मुलांकडनं बघा, तू ह्या एकमेकांच्या बदला आणि तुम्ही सांगा कोणाचं काय बरोबर आलं. मग आपला शेजारी बरोबर असतो, तो म्हणतो सर ह्याचा बघा येतो हे चुकीचं झालेलं आहे, ह्यानी बरोबर केलेलं नाही, तो अगदी सांगत असतो. आता लक्षात घ्या, म्हणजे हे करतच होतो आपण, पण आता त्याला थोडी शास्त्र सुद्धा आपण प्राप्त करून दिली आहे की साध्याने मूल्यमापन. ह्याच्यामध्ये होतं काय पहा, असे करण्यामुळं की साध्यही जो असतो शेवटी तोही विद्यार्थीचा, लक्षात घ्या, त्या विद्यार्थ्याचे कन्सेप्ट जास्त क्लिअर होतं. जेव्हा तो दुसऱ्याचं पाहतो आणि सांगतो की हे चूक आहे हे बरोबर आहे किंवा काय, की ते त्याला सांगणं सोयीचं पडतं. आणि म्हणून साध्य मूल्यमापन हा एक भाग आहे. आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हाच सगळा भाग आहे. आकारी मूल्यमापन आणि संकलित मूल्यमापन जे आहे हा सगळा भाग एकत्रित येतो. तुम्ही सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन मग अशी म्हणल्याप्रमाणे अगदी त्यांच्या वर्गातल्या ट्युटोरियल पासून, ट्युटोरियल असतील, छोट्या टेस्ट असतील, त्यांच्या सामायिक तिमाहिक परीक्षा असतील, वार्षिक परीक्षा असतील, ह्या सगळ्यांचं एकत्रित मूल्यमापन करणं आणि हा सगळा आहे त्याला म्हणायचं सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. आणि मग ह्याच्या आधारानेच आपण काय केलं तर मध्ये आपण जे मध्ये असं म्हणलं होतं की 8वी पर्यंत परीक्षा घ्यायच्या नाहीत, तर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा लावला. आपण असं ठरवलं होतं, म्हणजे आपण शासनाचं ठरलं होतं शाळेत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन व्हावं. म्हणजे खऱ्या अर्थानं उलट जास्त ते कॉम्प्रेसिव्ह होतं. पण आपल्याकडे मी म्हणलं तुम्हाला शिक्षण असं वाटतं की म्हणजे काय त्याला काय म्हणतो आपण, त्याला वेगळ्या अर्थानं आपण सगळं घेतलं आणि मग परीक्षा नाही म्हणजे जणू काय अगदी हे बुडालं. अशा पद्धतीने आपण सगळं ते त्याचं नुकसान करून टाकलं आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन ही संकल्पना ही आपण बाजूला टाकली. खरं म्हणजे अत्यंत आवश्यक आणि चांगली गोष्ट होती. नेक्स्ट. नाही काही नाही, फक्त लक्षात घ्या आता मूल्य निर्धारण शब्द अलीकडे आलेला आहे. हा अगदी या 90 आणि काय म्हणू आपण 90 ते 2000 या दशकात आलेली ही कल्पना आहे. आपल्याकडं असेसमेंट आतापर्यंत आपण मूल्यमापन म्हणत होतो, आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलायला लागलो, असेसमेंट आपण म्हणायला लागलो. आता हे असेसमेंट आहे की मग ह्याच्यामध्ये मूल्य निर्धारण काय म्हणलं पाहिजे या ठिकाणी की असेसमेंट हा शब्द आपल्याला माहित असेल कदाचित. ऑडिट इंग्रजीमध्ये ऑडिट शब्द आहे पहा, अकॅडमिक ऑडिट वगैरे तुम्ही म्हणता ना काय, इकडं आता अलीकडे आलंय कॉलेज ह्याच्यामध्ये सुद्धा, कॉलेजेसमध्ये. पण साधारण ऑडिट आपला जुनाच शब्द आहे. म्हणजे ते लेखापाल जे असतात ते ऑडिट करायला येतं, ते काय करत माहिती तुम्हाला? ऑडिट करणं म्हणजे काय असतं? तर ऑडिट सुद्धा करणं म्हणजे काय असतं, तर समजा एक सहकारी संस्था असते आणि त्या सहकारी संस्थेचं ते ऑडिट करायला येतात ऑडिटर. ते ऑडिट करतात म्हणजे काय करतात, तर जे नियम असतात खर्च करण्याचे, त्या नियमाप्रमाणे खर्च केलेला आहे का नाही हे पाहतात, त्याला म्हणतात ते. तसे या ठिकाणी आता मूल्य निर्धारण जे आहे तिथे काय म्हणले पहा, की शैक्षणिक कार्यासाठी विद्यार्थ्याच्या प्रतिसादाबद्दल माहिती गोळा करणं, अर्थ लावणं, नोंदी ठेवणे, वापरणे म्हणजे शिक्षण प्रक्रियेला मूल्य निर्धारण प्रक्रिया होय. आता या ठिकाणी सुद्धा म्हणजे जे आपण ठरवलेलं आहे त्याप्रमाणे सगळं होतं का नाही हे पाहण्याचंच क्रिया म्हणजे मूल्य निर्धारण आहे. आता ही जी माहिती गोळा करायची, इथं थोडं काय केलेलं आहे पहा, की इथं थोडं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे हे काय होतं बऱ्याच वेळेला तुम्हाला सांगतो, की थोड्या हे टर्म कशा बदलत गेल्या आणि त्या काय कशा किंचित त्यात थोडासा बदल झालाय. इथं काय केलं त्यांनी पहा, की मगाशी म्हणलं तुम्हाला, की ऑडिट मध्ये काय केलं, की नियम ठरलेले त्या नियमाप्रमाणे होतं की नाही हे पाहणं म्हणजे ऑडिट आहे, म्हणजे असेसमेंट आहे. आता इथं काय केलं पहा, तिथे काय म्हणजे शैक्षणिक कार्यासाठी विद्यार्थ्याच्या प्रतिसादावर माहिती गोळा करणे, अर्थ लावणे. मगाशी आपण मूल्यमापनात काय केलं, उद्दिष्ट ठरवली होती अगोदर, त्या उद्दिष्टाप्रमाणे साध्य झालं का नाही हे पाहत होतो. आता इथं आपण काय करतोय, आणि आपण ज्यावेळेला मूल्यमापन मी तुम्हाला सांगत होतो तेव्हा असं म्हणलं होतं मी तुम्हाला, मूल्यमापन ही सातत्यपूर्ण चालणारी क्रिया आहे. तेव्हा मी असं म्हणलं होतं की उद्दिष्ट आहे, उद्दिष्टाप्रमाणे साध्य झालं नाही तर ती सगळी शिक्षण प्रक्रिया म्हणजे किंवा अध्यापन प्रक्रिया तपासून बघावी लागते आपल्याला, की ते मास्तर नीट शिकवलं नाही का, उद्दिष्टच काही कठीण होती का, अप्राप्य अशी होती का, किंवा
त्या मुलाच्या काय म्हणतो आपण कॅपॅसिटी बाहेरचं सगळं काय होतं का, अभ्यासक्रमाच्या बाहेरचं होतं का, हे सगळं पाहत असतो आपण. आता तसंच इथे होतंय, लक्षात घ्या. शैक्षणिक कार्यासाठी विद्यार्थ्या प्रतिसादावर माहिती गोळा करणं, अर्थ लावणं, नोंदी ठेवणे, वापरणे म्हणजे शिक्षण प्रक्रिया मूल्यनिर्धारण प्रक्रिया. म्हणजे जे ठरवलं होतं त्याप्रमाणे घडलंय का, मग त्यासाठीची माहिती गोळा करणं. माहिती गोळा करणं म्हणजे कशी माहिती गोळा करणार तुम्ही? मुलांनी ते अभ्यास केलाय का, शिक्षण शिकवलंय का, संबंधित पुस्तकं वाचलेली आहेत का, ही सगळी माहिती गोळा करणार. म्हणजे एकूण साधारणपणे तीच कल्पना फक्त वेगळ्या पद्धती भाषेत ती मांडली. याची वैशिष्ट्य पहा, विद्यार्थ्याच्या अध्ययनात प्रगती व्हावी व त्याचा विकास व्हावा हे त्याचं प्रमुख ध्येय आहे. विद्यार्थी विकास संबंधी माहितीची विशिष्ट निकषाच्या आधारे अन्वय. आता विशिष्ट निकषाच्या आधाराने अन्वय म्हणलं की पुन्हा विशिष्ट निकष म्हणजे कोणते, पुन्हा तेच आले की आपण ठरवून घेतलेले. त्याला आता उद्दिष्ट म्हणणार नाही तुम्ही, निकष म्हणणार तुम्ही, पण शेवटी तुम्ही अगोदर ठरवल्याशिवाय करू शकत नाही. नेक्स्ट. नेक्स्ट घ्या. हा, आता याचा फायदा काय होतो पहा, काय नाही पहा, अध्यापनाचे नियोजन करण्यासाठी, जसं मग मूल्यमापनाचा फायदा काय होता, तेच इथं आहे. पण अध्यापनाचे नियोजन करण्यासाठी त्याप्रमाणे होत नाही, मग जे ठरलं होतं त्याप्रमाणे होत नाही म्हणल्यानंतर अध्यापनाचे नियोजन तसं केलं पाहिजे. शैक्षणिक व्यावसायिक मार्गदर्शन करण्यासाठी, अध्यापनाची परिणामकारकता पाहण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी जे मूल्यमापनाचे उद्देश आहेत किंवा फायदे आहेत तेच मूल्यनिर्धारणाचे फायदे, वेगळे काही नाही. नेक्स्ट. जरा लवकर जा, वेळ आपलं संपत आलं. मूल्यनिर्धारणाचे प्रकार. आता अध्ययनाचे, आता माहिती पहा, हे 3 टर्म नीट समजून घ्या थोडस. अध्ययनाचे मूल्य निर्धारण म्हणजे जे त्यांनी अध्ययन केलेलं आहे, ते जसं करायला पाहिजे होतं तसं केलेलं आहे का, पहा. जसं करायला पाहिजे होतं म्हणजेच काय, मगाशी आपण मूल्यमापनाच्या बाबतीत काय म्हणत होतो, उद्दिष्ट साध्य झाली का. इथे काय म्हणतोय आपण, जसं करायला पाहिजे त्याचं ते अध्ययन साध्य झालेलं का नाही, त्याला म्हणायचं असेसमेंट ऑफ लर्निंग. त्यांनी जे असेस लर्निंग केलेलं आहे ते जसं करायला पाहिजे ते झालेलं आहे का नाही, असेसमेंट. आता अध्ययन म्हणून मूल्य निर्धारण. आता इथे या ठिकाणी काय पहा, आता हे जे असेसमेंट आहे ते असेसमेंट हे अध्ययन म्हणून म्हणजे मला शिकण्यासाठी पूरक ठरावं, ज्याला खरं वेगळ्या अर्थानं म्हणायचं की सेल्फ लर्निंग साठी म्हणून आपण फार तर. असेसमेंट ऍज अ लर्निंग म्हणजे की मूल्य निर्धारण जे आहे की मला मी इथं कमी पडलोय, इथं मी पुढे आहे, पण इथं मात्र मी माग आहे. ह्या अमुक ह्याच्या पहिले हे जसं अगदी मागच्या मूल्यमान संदर्भात म्हणलं तर हे उद्देश साध्य झाले पण हे झालं नाही, अमुक हे झालेलं पण हे झालेलं नाही, हे असा विचार करणं आणि मग त्याच्या दृष्टीने अध्ययन. म्हणजे या ठिकाणी अध्ययन जे काय आहे ते अध्ययन म्हणून मूल्य निर्धारण आणि अध्ययनासाठी मूल्य निर्धारण. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, आता इथं जे आहे हा जो दुसरा जो पार्ट येतो तो साधारण विद्यार्थ्याच्या संदर्भातला येतो. दुसरा जो भाग येतो तो थोडासा आणि इथं जे येत आहे ते साधारण थोडासा टीचिंगच्या संदर्भातला येतो किंवा काय आपण म्हणूया अध्ययनासाठी ज्या पूरक ऍक्टिव्हिटी करतो आपण त्यासाठीच येतोय. अध्ययनासाठी मूल्य निर्धारण म्हणजे हे अध्ययन जर जे काय अध्ययनासाठी हे अध्ययन व्हायचं असेल तर त्यासाठीच मूल्य निर्धारण. म्हणजे या ठिकाणी मी कमी पडले ऍज अ टीचर, मी कमी पडले, माझी आता मेथड बदलायला पाहिजे हे अध्ययन होण्यासाठी, अशा अर्थानं. नंतर निदानात्मक मूल्य निर्धारण, मग जसं आपण म्हणलं सेम तसा प्रकारे की डायग्नोस्टिक, जसं म्हणलं तुम्हाला की त्या विशिष्ट त्याचं ज्याला काय म्हणू आपण करक शोधण्यासाठी, त्याची उणीव शोधण्यासाठी, त्याचा कमकुवतपणा शोधण्यासाठी म्हणून केलं असं आहे. नंतर आकारिक मूल्य निर्धारण, सेम पुन्हा तोच प्रकार आहे. आकारिक आणि संकलित जे मगाशी आपण जे बोललो तेच इथं आहे की वेळच्या वेळी करत जाणं, वेळोवेळी करत जाणं, त्याला आकारिक म्हणणार. आणि संकलित म्हणजे एकदम शेवटी तुम्ही करणं, त्याला संकलित म्हणणार आहे. आता अधिप्रमाणित मूल्य निर्धारण थोडासा इथं वेगळा प्रकार आहे. तर आपण जे त्याला शिकवलेलं आहे मूल्य, त्या विद्यार्थ्याला जे ठरवलं होतं, त्याला उद्दिष्ट म्हणा, निकष म्हणा, काय तुम्ही ठरवलं असेल ते म्हणा, त्याप्रमाणे त्यांनी शिकलेलं आहे असं आपण समजूया. तर तो खरोखर त्याचा उपयोग करतो का, बाहेर त्याला करता येतो का, किती चांगला करता येतो, हे पाहणं, हे ऑथेंटिक पाहणं. आता हे जे ऑथेंटिक मूल्यमापन असेसमेंट करणं हे थोडस कठीण काम असतं का, तर त्यासाठी म्हणजे कसं पहा,
मी वर्गात शिकवलं त्याला, वरचं क्षेत्रफळ काढायला शिकवलेलं आहे किंवा एखाद्या डब्याचं घनफळ काढायला शिकवलंय, पण घरात गेल्यानंतर तो बाहेर व्यवहारात गेल्यानंतर तो करू शकतो का ते काम, हे पाहणं आणि ते किती व्यवस्थित करतो हे पाहणं हे ऑथेंटिक असेसमेंट आहे. मग हे अवघड असतं. मग शेवटी काय करावं लागतं शिक्षकाला, की तसं वर्गात प्रत्यक्ष बाहेर जाऊन तर बघता येणार नाही. मग तशी वर्गात सिच्युएशन क्रिएट करायची आणि त्याप्रमाणे त्याचं मूल्यनिर्धारण करायचं. म्हणजे प्रत्यक्ष त्याला डबा द्यायचा, त्याला मोजा लावायचं, की त्याचे गणपत काढ बाबा तू, अशा अर्थाने. नंतर हे पुढचे जे ते पुन्हा तेच आहेत, अंतर्गत मूल्य निर्धारण, बाह्य मूल्य निर्धारण. जे मगाशी आपण जे अंतर्गत मूल्यमापन बाहेर सांगितलं तेच येत आहे. नेक्स्ट पुढे घ्यायचं. आता या ठिकाणी पहा, हे आपल्याला 2-3 आपल्याला पाहिजेत. संचिका किंवा ज्याला आपण पोर्टफोलिओ म्हणतो. हे आता अलीकडच्या काळात फार महत्वाची गोष्ट. अगदी आता हल्ली शाळेत सुद्धा वापरावं अशी अपेक्षा आहे. एस-सी-आर-टी मध्ये तयार पण केलं होतं. पुढे काय केलं मला माहित नाही. मी एस-सी-आर-टी संचिका तयार केल्या होत्या. आता हे अगदी सोपा शब्द आपल्याला माहिती आहे, पोर्टफोलिओ आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. पण मी तुम्हाला सांगतो, की हे खरोखर अत्यंत आवश्यक आहे. एक आपल्याकडे बीएडच्या वर्गामध्ये किंवा मुलगा ज्यावेळेला वर्गात येतो, ऍडमिशन घेतो, त्यावेळेला त्याची स्थिती काय असते आणि 2 वर्षानंतर जाताना त्याची स्थिती काय असते. तर केवळ परीक्षेतल्या मार्कावर त्याचं मूल्यमापन न होता त्याचं जर आपण व्यवस्थित पोर्टफोलिओ केला, म्हणजे अगदी गमतीचं उदाहरण सांगतो. मला आठवतं, त्यावेळेला आमचं 1च वर्षाचं बीएड होतं. मुलं जेव्हा सुरुवातीला बीएडला यायचे, तर त्यांना जर काय को-करिक्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायचा म्हणून आम्हाला मुलं मिळत नव्हती पहिल्या कार्यक्रमाला. कुणी येतच नव्हतं स्टेजवर. आणि शेवटी सेंड-ऑफच्या वेळेला स्टेजवरून ढकलून द्यावं लागायचं मुलांना. हा मोठा फरक बदल होतो. तर हा जो बदल होत जातो लक्षात घ्या. हा जो बदल होतो, हा नोंदवायची काही सोयच नाही आमच्याकडे. ह्याची नोंद करून आम्ही ठेवत नव्हतो. पण आता आपल्याला काय करता येईल पहा. मग मुलगा त्याचं हस्ताक्षर कसं होतं, त्याचं बोलणं कसं होतं, त्याचं उच्चारण कसं होतं, त्याचं इंग्रजी कसं होतं, त्याचं वर्गातलं त्या प्रत्यक्ष पाठ घेण्याचं एकूण हे कॉन्फिडन्स कसा होता, या सगळ्या नोंदी आपण वेळच्या वेळ असं ठेवत गेलो आणि सगळं शेवटी 2 वर्षानंतर आपल्याकडे एक असं तयार होईल, काय कार्ड तयार होईल, हे पोर्टफोलिओ तयार होईल आणि मग तो असा ती सगळी माहिती आपल्याला उपयोगी पडेल. आणि मग आता समजा तुमच्याकडे कदाचित हेडमास्टर आले आणि सांगितलं, मला सर तुमचं एक चांगला मला कॅन्डिडेट द्यावं. तर आपण काय करतो, शेवटी युनिव्हर्सिटी परीक्षेत कोण चांगला आहे, ह्या डिस्टिंक्शनचा मुलगा आहे, त्याच्यावर काय उपयोग नाही ना. तर त्याऐवजी हा जर पोर्टफोलिओ त्या हेडमास्टरने पाहिला, की हा मुलगा कसा कसा डेव्हलप होत गेलेला आहे, तर त्याला उपयोग होईल. तसं केवळ बीएडच नव्हे तर कुठेही असे सगळे आहे ते, म्हणजे शाळेमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल, अगदी शाळेमध्ये सुद्धा, की त्याची टप्प्याटप्प्याने होणारी ज्याला काय म्हणतो विकसन प्रक्रिया जी आहे, त्याची नोंद असणं, नोंद करणं, त्याच्यावरून त्याचं मूल्यमापन करणं, हे त्या इथं अपेक्षित आहे. मग ह्या ज्यामध्ये थोडेसे प्रकार पाडलेत, की कार्यदर्शक विद्यार्थी सध्या करत असलेल्या प्रकल्पाबद्दल माहिती, म्हणजे पोर्टफोलिओ म्हणजे ते 3-4 प्रकार आहेत. आपल्याला फार त्याची काही गरज नाही, पण तुम्हाला तेही सांगतो, की सध्या ते काही काम करतो, तो कसं करतोय त्याची फक्त नोंद करणं आणि ते दाखवणं, त्याचं रिपोर्टिंग करणं, त्याला कार्यदर्शक म्हणतात. तर प्रदर्शनात म्हणजे की ते माझ्याकडे जो विद्यार्थी आहे आणि त्याच्यामध्ये एक त्याची निवडक जे काही चांगलं, म्हणजे बीएडला समजा विद्यार्थी आहे आमच्याकडे, तो लेसन चांगले घेतो, को-करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये चांगलं काम करतो, पण त्याला बाकी काही काम जमत असेल किंवा काय, तर पण फक्त निवडकच कामाच्याच फक्त नोंदी त्याला म्हणायचं प्रदर्शनार्थ. नंतर मूल्यमापनार्थ म्हणजे विद्यार्थ्याच्या सर्वोत्कृष्ट कार्याचं प्रस्तुतीकरण, म्हणजे फक्त अत्यंत जेवढं चांगलं करतो, म्हणजे म्हणून तुम्हाला की तो हा एक विद्यार्थी आहे, तो फक्त को-करिक्युलर ऍक्टिव्हिटी मध्येच खूप खूप चांगला भाग घेतो, खूप चांगलं काम करतो, ते त्याचंच फक्त प्रस्तुतीकरण. आणि शेवटी समग्र, सगळ्यात महत्वाचं म्हणजे समग्र, लक्षात घ्या. कारण हा जो पोर्टफोलिओ आहे, त्या पोर्टफोलिओचा उपयोग महत्वाचा आहे. मी म्हणतो तुम्हाला की इंडस्ट्रीमध्ये आपण जसं बायोडेटा किंवा हल्ली सीव्ही देतो ना आपण, तर सीव्ही काही सीव्ही सुद्धा फार कळत नाही, लक्षात घ्या. कसं डेव्हलपमेंट कसं होत गेली, म्हणजे एखादी व्यक्ती अशी असते, लक्षात घ्या, परीक्षेत चांगले मार्क मिळवते, पण परीक्षेत चांगले मार्क मिळवणं हा भाग नसतो. तर एखादा मुलगा असा असतो की 7वीला समजा त्याला 52% होते, 8वीला काहीतरी नंतर काही 63% झाले, पुढे आणखी 80% झाले, 90% झाले, 95 आले 10वीला. तर कसा विकसित होत गेला, म्हणजे ह्याची विकसन प्रक्रिया चालू आहे, लक्षात घ्या. कसं डेव्हलप होत गेला तो. तर हे फार महत्वाचं असतं, नंतर पुढे डेव्हलप होण्याची शक्यता पण असते. आणि म्हणून ही जे काही संचिका असते किंवा पोर्टफोलिओ, ही टूल हल्ली अत्यंत
जे तुमचं जे मूळचं टायटल जे आहे ना 360 डिग्रीचं, तर त्यासाठी हे फार आवश्यक असतं. आता हे करत असताना लक्षात घ्या, हे संचिका करत असताना हे सगळ्या गोष्टीच्या नोंदी ठेव. मगाशी जसं आपण म्हणलं गुणात्मक जे तंत्र होती त्याच्या सहाय्याने मिळणाऱ्या नोंदी, त्याच्या सुद्धा नोंदी याच्यामध्ये घ्यायच्या असतात, लक्षात घ्या. म्हणजे मी मगाशी म्हणतो मला की प्रासंगिक नोंदी प्रसंगात काही तुम्हाला आढळलेल्या असतात, वैशिष्ट्य आढळतात, त्याच्याही नोंदी सगळ्या असतील आणि सगळ्या त्याचा प्रवास असतो, या सगळ्या ह्याच्यामध्ये येत असतात. आणि त्यामुळं हे साधन हे अत्यंत अत्यंत आवश्यक आहे आणि खूप चांगलं आहे. सगळ्यांनी याच्याकडे आपण केवळ आत्ताच एक तास म्हणून नका विचार करू. आपल्या आपल्या कॉलमध्ये खरोखर असा विचार करा की आपल्या कॉलमध्ये अशा प्रकारे आपल्याला करता येईल का. ठीक आहे, पुढच्या वेळेला आपलं दुरुस्त होईल, सुधारू आपण, पण सुरुवात तरी करूया आपण याचा वापर करायला. नेक्स्ट. तर पहा, हे एक जरा नवीन साधन. आपल्यापैकी मला माहित नाही काही लोक हे बघतात का नाही, काय म्हणतात क्राईम पेट्रोल बघतात कोणी आपल्यापैकी, माहित नाही मला. तर ते क्राईम पेट्रोल मध्ये एक असा भाग असतो पहा, ते जो इन्स्पेक्टर एखादी घटना चोरीची झाली वगैरे, तर ते काय करतात की ते घटना ते पण ते ह्याच्यावर लिहितात त्या बोर्डवर, आणि मग ते बघतात, मग हे संशयित, तो संशयित, त्याचा संबंध, याचा संबंध काय, आणि मग त्या रेषा मारून दाखवतात. आता इथं लक्षात घ्या, किंवा दुसऱ्या तुमच्या परीचं उदाहरण सांगतो. आपल्यापैकी काही लोकांना CCM माहित असेल, ज्याला काय म्हणतो आपण आशययुक्त अध्यापन माहिती आहे, आणि त्याच्यामध्ये विशेष संरचना हा जो भाग माहित होता. ते विशेष संरचनेमध्ये आपण जेव्हा मांडत होतो तेव्हा आपण अशी त्याची रचना मांडत होतो, आणि मग ती सगळी रचना मांडल्यानंतर ती ही म्हणजे त्या विषयाची समग्र कल्पना यावी म्हणून ते आपण चित्र मांडत होतो. हेच संकल्पना चित्र, लक्षात घ्या. आता हे जे मी तुम्हाला एक चित्र दाखवलंय, ते दिसतं की नाही मला माहित नाही, पण केवळ ह्या लिमिटेशन सांगतो, माझ्या ह्या डायग्रामचे लिमिटेशन सांगतो. मी फक्त काय केलंय, शैक्षणिक मानसशास्त्र म्हणले त्याचे सगळे भाग भाग दाखवलेत, पण एवढंच ते अपेक्षित नाहीये. यात आणखी काय व्हायला पाहिजे माहिती तुम्हाला. समजा इथं अध्ययन प्रक्रिया आहे, त्या अध्ययन प्रक्रियेचा इथे एक बाण दाखवायला पाहिजे अवधानाशी. अध्ययन प्रक्रियेचा भाग विचार प्रक्रियेशी जावला, म्हणजे त्याचे संबंध कसे ह्या वेगळ्या घटकांचे असे. पण इथं खूप किचकट झाले असते, थोडं एखाद्या संकल्पनेच्या काय म्हणतो आपण, छोटे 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 त्यातले जे काही एलिमेंट्स असतात, त्या एलिमेंटचा संबंध लक्षात येणं किंवा लक्षात आणून देणं म्हणजे संकल्पना चित्र, लक्षात घ्या. आणि ही एक कल्पना अलीकडं नवीन कल्पना म्हणून मांडली जाते. नेक्स्ट. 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 हा, ही एक नवीन नंतर लक्षात घ्या. म्हणजे शेवटच आपले स्लाइड आहे, काही काळजी करू नका, बरोबर 1:30 म्हणजे 1:30 बरोबर संपवतोय. रुब्रिक हे खरं म्हणजे याचं फारच भाऊ केलं ते रुब्रिकचं, म्हणजे फार मोठा रुब्रिक आहे ते. लक्षात घ्या काही नाही याच्यामध्ये की आपल्याकडं आपण पाठ, मला माहित नाही तुमच्याकडे काय करतं की, पण आम्ही पाठ पाहत असताना सुद्धा आम्ही असं करत होतो की एका साईडला म्हणजे पहिल्या घटकामध्ये आम्ही काय करत होतो की जे काही असतं नाही, प्रस्तावना, हेतुकथन, प्रश्न विचारणे, विद्यार्थी सहभाग, शिक्षण सहभाग वगैरे वगैरे असे लिहायचं. आणि पुढं त्याला आम्ही काय करतो की बरा, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, समाधानकारक, उत्तम वगैरे असे आपण श्रेणी देत होतो. आता हे जे करत होतो, हा, तर ते जे आहे आपण तसंच इथं करतो, लक्षात घ्या. आता इथं काय केलं, शिक्षणात आम्ही घेतलंय, आता शिक्षण ज्ञान म्हणलंय, उच्च परिणामकारकता, परिणामकारक, सुधारित स्वभाव आणि अपेक्षापूर्ती नाही, हेच आपण करतोय. रुब्रिक मध्ये आता फक्त रुब्रिक मध्ये काय अपेक्षित होतो, थोडा फरक कुठं होतो तेवढं सांगतो मग मी. रुब्रिक मध्ये फरक काय होतो, तर तो विद्यार्थी जो आहे त्या विद्यार्थ्यांनी ठरवायचंच आहे मी माझं कुठं होतो आणि आता मला कुठं जायचं. म्हणजे एखाद्या स्किलच्या बाबतीत, एखाद्या गुणाच्या बाबतीत, एखाद्या क्षमतेच्या बाबतीत उच्चतम काय आहे
उच्चतम काय आहे हे त्याला माहित असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मी कुठं आहे आणि मला कुठं जायचं आहे हे त्यांनी ठरवून घ्यायचं आहे. आणि त्या दृष्टीनं मग आता फक्त आपण काय करणार, त्याच्या पुढे हे सादर करणार की तू सध्या इथं आहेस. मग त्यांनी पुढे आता प्रयत्न करायचा की त्यांनी आता पुढच्या स्टेजला जायचंय, त्याच्या पुढच्या स्टेजला जायचंय. आता नाहीतर आपण पाठ घेताना सुद्धा आपण अशीच अपेक्षा करतो मुलाकडून की अरे बाबा तुझं फललेखन आहे, आता बरं आहे, जरा पुढच्या समाधान करत जायला पाहिजे, तुझ्या पुढे आणखी चांगल्याकडे जायला पाहिजे. जर तुम्ही गेल्यानंतर लेसन तशी खाली ठेवून देत असाल आणि पुढच्या पाठला पुन्हा दुसऱ्या येत असाल, ते चूक आहे. मला आठवतं एकेकाळी आम्ही लेसन नोटचं रजिस्टर केलं होतं. म्हणजे असं ते जर्नल असायचं, रजिस्टर म्हणजे जर्नल असायचं. काय जर्नल असायचं, तर आम्ही असं म्हणत असो की समजा मी तिसरा आता पहिला पाठ झालेला आहे आणि पहिल्या पाठामध्ये शेरा दिलेला आहे की त्याचं फललेखन हे समाधान किंवा बरं आहे. आता मी जेव्हा पुढचा पाठ पाहतोय, दुसराच कोणतरी परीक्षक आहे, म्हणजे तोच मेथड मास्टर किंवा तोच शिक्षक नाही, दुसराच कोणतरी आहे. तर त्यावेळेला त्यांनी काय पाहायचंय की आता त्यांनी म्हणजे मागच्या वेळेचा बरा होता, आता समाधानकारक आहे का नाही, का तो तिथंच आहे तो. जर तसं झालं तर मग काय फरक असतो ना, 20 पाठ जरी झाले 40 जरी केले तर तिथंच राहील तो. तर तसं होऊन चालणार नाही त्याला ना. तर तो सुधारला पाहिजे, ते जायला पाहिजे, म्हणजे त्यांनी ठरवलं पाहिजे आणि ते त्याच्या लक्ष लावून दिलं पाहिजे. हे सगळं रुब्रिकच्या सहाय्याने आपण करतो. तर याचे डिटेल्स वगैरे तुम्हाला पुस्तकात पाहायला मिळतील. मला वाटतं माझ्याकडचा जो काही वेळ मला तुम्ही दिलेला आहे तो वेळ संपलेला आहे. काही शंका असतील 5 मिनिटं विचारा, म्हणजे मग आपण थांबूया इथं. कोणाला काही शंका असतील, काही डाऊट्स असतील तर विचारायला हरकत नाही. सर, हा. मला एक असं विचारायचंय की 2009 मध्ये सीबीएसईने सीसी इंट्रोड्यूस केले, कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्शन इव्हॅल्युएशन, आणि आता एनएपी 2020 नुसार 2023 सप्टेंबर मध्ये 360 होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड एनसीआरटीने हे केलं. तर या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे? 360 रिपोर्ट काढा. आणि पूर्वीचं काय म्हणता तुम्ही, 2009चं काय म्हणलं तुम्ही? पूर्वीचं जे 2009 मध्ये इंट्रोड्यूस केलेलं कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्शन इव्हॅल्युएशन, सर्वकष सातत्यपूर्ण मूल्यांकन, तर ह्या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे? एक मिनिट, फरक काही नाही, लक्षात घ्या. फरक काही नाही, फक्त जरा थोडस म्हणलं तर फरक आहे, सांगतो काय ते. आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्या नोंदी जे आहेत, आता आपण काय करायचं, मी म्हणलं तुम्हाला सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन होतं ना, तेच करायचंय. पण इथं आता थोडं ऍड काय केलं, मगाशी मी बोललो तुम्हाला की अगदी साध्या साध्या गोष्टीच्या देखील नोंदी घ्यायच्यात आणि तिथे रिपोर्टिंग करायचंय. आपण करत नव्हतो. सर्वंकष सातत्यपूर्ण मध्ये सुद्धा आपण काय केलं माहितीये का, फक्त टेस्टचे मार्क्स घेत गेलो. म्हणजे तुमचे काय काय म्हणतात, युनिट टेस्ट असतील म्हणा किंवा काय तुमच्या मिड सेमिस्टर असतील, ह्याचे मार्क्स. इथं तसं अपेक्षित नाही आम्हाला. इथं आम्हाला तर अपेक्षित आहे, होलिस्टिक असल्यामुळे 360 मध्ये काय आहे की 360 मध्ये त्याच्या मगाशी म्हणल्याप्रमाणे त्याच्या ज्या क्वालिटीज आहेत, त्या क्वालिटीमध्ये काय सुधारणा झाली, गुणात्मक सुधारणा काय झाली. मी म्हणलं तुम्हाला की समजा तो मुलगा चाचरत बोलत होता, आता चांगलं बोलायला लागलेला आहे. तो मुलगा जरा खोडकर होता, आता कमी खोड्या करतोय. ह्या सगळ्या ह्याच्या सुद्धा नोंदी होणार आहेत, लक्षात घ्या. तो मुलगा तो भित्रा होता, घाबरट होता, आता स्टेजवर तो जायला लागलेला आहे. ह्या सगळ्या नोंदी त्या 360, कारण 360 मध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात, लक्षात घ्या. गुणात्मक जे आहेत ते गुणात्मककडे आपण फारसं लक्ष देत नव्हतो, तो ह्यात ऍड होणार आहे. आणि त्याच्यामध्ये त्याचं कार्ड म्हणजे त्याचे नोंदी सगळ्या असणं करणं हा त्यातला महत्वाचा भाग आहे. गुणात्मकच्या नोंदी त्यात नव्हत्या, त्यात ऍड होणार आहे त्याच्यामध्ये. आणि 360 मध्ये लक्षात घ्या की 360 जे कार्ड आहे, मग कशी म्हणल्याप्रमाणे की तुमच्या त्या सर्वंकष सातत्यपूर्ण मूल्यमापनामध्ये फक्त तुम्ही तुमच्या शाळेचे किंवा त्याच्या काय त्याला ह्या वर्गात त्यावर जाण्यासाठीचाच फक्त विचार करत होता. इथं आम्ही तसं नाही, त्याचा आम्ही विचार करतो की त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास कितपत झाला हे बघण्यावर आमचं जास्त फोकस आहे. एवढाच फरक आहे त्याच्यामध्ये. सर थँक्यू, खूप छान झालं. नेहमीप्रमाणे त्याच्यावर मास्टरीच आहे तुमची, त्यामुळे काही प्रश्न नाही. खूपच छान, व्हेरी नाईस. त्यामुळे आम्ही काही तुम्हाला सोडत नाही. निमित्ताने आम्हाला पण ऐकायला मिळतं ना परत. थँक्यू व्हेरी मच सर. आणखी कोणाला काही प्रश्न असतील तर विचारायला हरकत नाही.
ठीक आहे, कोणाचे काही प्रश्न नसतील तर आपण आजच्या सत्राच्या समारोपाकडे येऊयात. आजच्या 7 दिवसीय FDPच्या 6व्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला तज्ञ मार्गदर्शक म्हणून लाभलेले सन्माननीय डॉक्टर हना जगताप सर यांनी आपल्याला 360 होलिस्टिक इव्हॅल्युएशन या संदर्भामध्ये परिपूर्ण असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये सरांनी मूल्यमापनाची संकल्पना, मापनाची संकल्पना, मापनासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी, मापनाचे विविध प्रकार, मूल्यमापन, मूल्यमापनाची व्याख्या, मूल्यमापनाचे प्रकार, ब्लूम टेक्सॉनॉमी, त्याच्यामध्ये मग ब्लूमची जुनी आणि नवीन टेक्सॉनॉमी, त्यासोबत उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण, शिक्षणाची राष्ट्रीय उद्दिष्टे, मूल्यमापनाची साधने, त्यामध्ये मग संख्यात्मक साधने आणि गुणात्मक साधने, तसेच मूल्य निर्धारण संकल्पना, मूल्य निर्धारणाचे प्रकार आणि मूल्यमापनातील नवीन प्रवाह, या सर्व मुद्द्यांसह आपल्याला विस्तृत असं विवेचन केलेलं आहे आणि आपल्या ज्ञानामध्ये नक्कीच यामुळे भर पडलेली आहे. तर मी या आजच्या सत्राच्या समारोपाच्या निमित्तानं डॉक्टर हना जगताप सर यांचे, प्राध्यापक राम ताकोले संशोधन केंद्र आणि केकेवा कॉलेज ऑफ एज्युकेशन यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच या FDP साठी पूर्ण वेळ उपस्थित राहिलेल्या प्राध्यापक राम ताकोले संशोधन केंद्राच्या संचालिका इमरेटस प्रोफेसर कविता साळुंखे मॅडम, त्याचसोबत केकेवा कॉलेज ऑफ एज्युकेशनचे प्राचार्य डॉक्टर भूषण कर्डिले सर, केकेवा कॉलेज ऑफ एज्युकेशन मधील सर्व आयोजक, तसेच प्राध्यापक राम ताकोले संशोधन केंद्रामधील सर्व आयोजक, सर्व सहभागी यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आजचा सेशन संपला असं जाहीर करतो. उद्याचा सेशन आपल्या निर्धारित वेळेत सुरू होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू.